जो JNPTचा रस्त्याचा आपण उल्लेख केला, नॅशनल हायवेच्या माध्यमातून रस्ते बनत आहेत, उद्योग खातं त्याच्यामध्ये आहे. 20 मीटरचा ड्राफ्ट जो आपल्या देशामध्ये आता कुठेच नाही. मुंद्रामध्ये 17 मीटरचा ड्राफ्ट आहे. या वाढवण पोर्टच्यामुळे 20 मीटरचा ड्राफ्ट होईल आणि आपण पहिल्या 3 क्रमांक म्हणजे जगातल्या पहिले 3 क्रमांकामध्ये आपला भारत देश पोहोचेल एवढी क्षमता ह्या वाढवण पोर्ट बंदरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 2. बोला. प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, या प्रश्नाच्या अनुषंगाने एक सब प्रश्न आदरणीय मंत्री महोदयांना या ठिकाणी मी विचारतो. अध्यक्ष महोदय, आपल्या महाराष्ट्रामध्ये काय होतंय तर काही परराज्यातले व्यापारी आपल्या राज्यामध्ये येतात, ठिकठिकाणी शेतकऱ्याला भेटतात, थोडासा ॲडव्हान्स देतात, थोडासा विश्वास संपादित करतात आणि विश्वास संपादित केल्यानंतर पैसे बुडून ते निघून जातात. म्हणजे सुरुवात समजा नाशिक जिल्ह्यापासून केली, नंतर ते सांगलीमध्ये जातात, मग दुसरीकडे जातात. तर मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून या ठिकाणी माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये, असं त्यांना कोणी फसू नये म्हणून हे जे बाहेरचे व्यापारी इथे येतात त्यांचं आपल्याला इथं रजिस्ट्रेशन काय करता येईल का, नाही तर व्हेरिफिकेशन, पोलीस व्हेरिफिकेशन, नाही तर अशी काही प्रक्रिया आपल्याला लागू करता येईल का, हा माझा पहिला प्रश्न त्या ठिकाणी. आणि दुसरा, ज्या ज्या शेतकऱ्यांचे पैसे आतापर्यंत ज्या ज्या उत्पादनाचे तिथं बुडलेले आहेत त्याचा एक सर्वे करून त्या सर्व शेतकऱ्यांसाठी न्याय देण्यासाठी एखादी पॉलिसी आपल्याला करता येईल का, असे 2 प्रश्न अध्यक्ष महोदय या ठिकाणी माझे आहेत. अध्यक्ष महोदय, तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून मूळ प्रश्न होता की चांदवड तालुक्याच्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं जे काही पावसामुळे नुकसान झालंय त्या नुकसानीचा भरपाईच्या संदर्भातला तो प्रश्न होता. त्या संदर्भामध्ये मला वाटतं की समाधानकारक उत्तर शासनाच्या वतीने देण्यात आलेले आहे. सन्माननीय सदस्य पवार साहेबांनी जो काही मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला, ही वस्तुस्थिती आहे की नाशिक जिल्हा असेल आणि ज्या ज्या भागामध्ये द्राक्ष किंवा शेती मालांचं ज्या ठिकाणी उत्पादन होत आहे, काही व्यापारी शेतावर म्हणजे बांधावर खरेदी आपण जे बोलतो तिथे खरेदी त्या ठिकाणी करतात आणि काही शेतकऱ्यांचे पैसे बुडवण्याचे प्रकार निश्चितपणे त्या ठिकाणी दिसून येतात. पोलिसांकडे अशा तक्रारी गेल्याच्या नंतर बरेचसे प्रश्न त्या ठिकाणी सुटतही असतात. त्या ज्याने पैसे बुडवले त्या व्यापाऱ्यांवर त्या ठिकाणी कारवाई पण केली जाते. तत्रात जो कोण स्थानिक असेल, बाहेरचा असेल, खरं म्हणजे ही खरेदी विक्री आपल्याला बाजार समितीमध्ये अपेक्षित आहे, परंतु आपण स्वायत्तेचं धोरण स्वीकारल्याच्या नंतर बांधावरची पण जी काही खरेदी केली जाते आणि यासाठी काही धोरण त्या ठिकाणी निश्चितपणे करण्याची आवश्यकता आहे. मग त्या दृष्टिकोनातून त्या व्यापाऱ्याची काही सॉल्व्हन्सी किंबहुना काही डिपॉझिट शासनाकडे जमा करणं, त्याच दिवशी खरेदी केलेल्या मालाचं पेमेंट शेतकऱ्यांना झालं पाहिजे. मला वाटतं की पणन विभागाशी संवाद साधून याच्यातनं निश्चितपणे मार्गक्रमण केलं जाईल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय रोहित पवार साहेबांनी जो प्रश्न विचारला त्यामध्ये आपण एक अरेंजमेंट अशी करणं यापूर्वी सरकारमध्ये चर्चा झालेली की खरेदी करणारा आणि विक्रेता हा एका प्लॅटफॉर्मवर यावा आणि खरेदी करणाऱ्याचे सगळे कमिटमेंट्स आर्थिकदृष्ट्या वगैरे म्हणजे पैसे बुडवता येणार नाहीत अशी व्यवस्था त्यात काहीतरी असणं आवश्यक आहे. माझा प्रश्न एकच आहे की नाशिक जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यावर प्रचंड नुसत्या चांदवड तालुक्यातच नाही तर नाशिक जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी लोकांना द्राक्ष बागायतदारांना नुकसान सोसावं लागलं. तसंच तासगाव तालुक्यात देखील नुकसान प्रचंड सोसावं लागलं. तासगाव आणि माझ्या मतदारसंघातल्या वाळवा गावात बरेच द्राक्ष उत्पादक आहेत की ज्यांना प्रचंड नुकसान सोसावं लागलं. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी असं नुकसान झाले त्यात शेतकरी मागणी करतात आणि ती मागणी कमी संख्येनं द्राक्ष उत्पादक असल्यामुळे आपण दुर्लक्षित करतो. म्हणून सरकारला माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की चांदवडला ज्यावेळी अतिवृष्टी झाली, नाशिक जिल्ह्यातले
आणि सांगली जिल्ह्यातले तासगाव, वाळवा या भागातले, कवठे मंकाळ या भागातले, मिरज भागातले जे शेतकरी नुकसानीत गेले त्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी सरकार पुन्हा एकदा विचार करेल काय? पंचनामे झालेत. अध्यक्ष महोदय, सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये जे काही अवकाळी पावसामुळे शेतकरी बांधवांचं नुकसान झालंय, तर या संदर्भामध्ये 28 फेब्रुवारी 2025चा शासन निर्णय मदतीचा निर्गमित झालेला आहे. जिथपर्यंत नाशिक जिल्ह्याचा विषय, तर 193 कोटी रुपये नाशिक जिल्ह्याला त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर ती रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया आता प्रगतीपथावर आहे. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये पण जे काही अवकाळी पावसामुळे नुकसान झालं होतं त्याच्या नुकसानीच्या पोटी 96 लक्ष रुपये त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की साधारणपणे कोरडवाहू क्षेत्राच्या साठी 13,600 रुपये त्याचा दर असतो, बागायत क्षेत्राच्या साठी 27,000 रुपये प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक जी फळ पिकं आहेत त्याच्यासाठी 36,000 रुपये नुकसान भरपाई त्या ठिकाणी देण्यात येते. माननीय ज्येष्ठ नेते जयंत पाटील साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, मला वाटतं की जुलै ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये जे काही नुकसान झालेलं आहे याच्या संदर्भात पण शासन निर्णय माझ्या हातामध्ये आहे आणि साधारणपणे 4,81,084 हेक्टर बाधित क्षेत्र होतं. 6,43,000 शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान झालं आणि याच्या अगेन्स्ट 73,345 लक्ष एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे. हो, 28 फेब्रुवारीचा शासन निर्णयचा आहे. अध्यक्ष महाराज, अवेळी पावसाने नाशिक जिल्ह्यात प्रामुख्याने देवळा तालुक्यात 168 हेक्टरवर नुकसानीचा पंचनामा केला आहे आणि खास करून मंत्री महोदयांच्या माध्यमातून उत्तर देण्यात आलं आहे की जिल्ह्यामध्ये 4,183 हेक्टरवर पंचनामा केला आहे. नाशिक जिल्ह्यात प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्रात देवळा, कळवण, सटाणा या भागामध्ये प्रामुख्याने आमच्या बागलांमध्ये 5,000 हेक्टरवर द्राक्षाची लागवड आहे आणि उत्तर तर पूर्ण जिल्ह्याचं दिलं आहे 4,183. तर माझा मंत्री महोदयांना हा प्रश्न आहे की पूर्ण जिल्ह्याचं क्षेत्र फक्त 4,183 हेक्टरवरच नुकसान झालं आहे का? अध्यक्ष महोदय, मी उत्तराची माहिती देत असताना सांगितलं की नाशिक जिल्ह्याकरता 193 कोटी रुपयांचं नुकसान भरपाई त्या ठिकाणी मंजूर केलेली आहे. क्षेत्र किती आहे ते मी पटलावर ठेवतो. बनकर साहेब बोलायचं आहे का तुम्हाला? हो देतात. नाशिक जिल्ह्यातील आताच या ठिकाणी चर्चा होत असताना सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी अतिवृष्टी त्या ठिकाणी झाली आणि खूप मोठ्या शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी नुकसान त्या ठिकाणी झालं. त्यानंतरच्या काळामध्ये आपण कलेक्टर साहेबांना सांगून सर्व पंचनामे त्या ठिकाणी झाले, परंतु एक्सपोर्टचे जे द्राक्ष होते ते द्राक्ष त्या ठिकाणी एक्सपोर्ट झाले नाही, त्यामुळे एक्सपोर्ट सुद्धा खूप कमी त्या ठिकाणी झालेले आहेत. परत डिसेंबरमध्ये गारपीट नाही झाली, परंतु थंडीच्या मुळे अतिशय महिन्यांना त्या ठिकाणी तडे गेले, त्यामुळे शेतकरी बांधवांचं जे नुकसान झालेले आहेत ते नुकसान शासनाच्या माध्यमातून जे पंचनामे झालेले आहेत ते सर्व पैसे मंत्री महोदय अजून त्या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेले नाहीत. शासनाच्या माध्यमातून जी नुकसान भरपाई आहेत ती शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कशी लवकरात लवकर मिळेल त्या दृष्टिकोनातून शासन प्रयत्न करेल का? अध्यक्ष महोदय, जुलै ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये नाशिक जिल्ह्याच्या पाठीमागचा जो काही मुद्दा होता 1,04,794 हेक्टर क्षेत्र त्या ठिकाणी बाधित झालंय. 1,82,374 शेतकरी बांधवांचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आणि याच्या अगेन्स्ट 193 कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत आणि ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याची प्रक्रिया आता प्रगतीपथावर आहे. द्राक्ष बागायतदार विश्वजित कदमजी बोला.
अध्यक्ष महोदय, नाशिकच्या पाठोपाठ महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यात द्राक्षाचं उत्पादन हे विक्रमी आहे आणि माझ्या पलूस तालुक्यात ही मिरज आणि तासगाव नंतर प्रचंड द्राक्षाचं उत्पादन होतं. अध्यक्ष महोदय, यात 2-3 विषय आहेत. एक होतं की सातत्याने हवामान बदलामुळे द्राक्ष उत्पादन शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत असतं आणि गेल्या 5 वर्षापूर्वी जेव्हा भुसे साहेब आपणच आपल्याकडे कृषी खातं होतं आणि आपल्या सोबत मी कृषी राज्यमंत्री होतो, तेव्हा आपण एक प्रस्ताव इथे मांडलेला होता की सांगली जिल्ह्यामध्ये जे रेसिड्यू तयार म्हणजे या द्राक्षांवर तयार होतं हवामान बदलामुळे, त्याचं संशोधन करणारे एक प्रकल्प आणि संस्था आपण सांगलीत नाशिकच्या पाठोपाठ उभी करणार होतो. त्याच्याकरता जमिनीचं क्षेत्रही आपण आयडेंटिफाय करून ठेवलं होतं आणि मला असं वाटतं शासनाने त्याला आर्थिक तरतूद केली होती. करोनामुळे ते पुन्हा प्रत्यक्षपणे होऊ शकलं नाही. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की संपूर्ण द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची या बाबतीतली एक प्रकर्षपणे मागणी आहे की हे रेसिड्यू संशोधन संस्था ही सांगली जिल्ह्यामध्ये होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ह्यातले 2 मुद्दे आहेत. द्राक्षाचं नुकसान झाल्यानंतर त्याचे बेदाणे तयार होत असतात आणि बेदाण्याचं जे मार्केट आहे किंवा द्राक्षाचं जे मार्केट आहे त्याच्यामधला द्राक्ष उत्पादन शेतकरी जेव्हा हे त्यांचं पीक म्हणजे विक्री करत असतात, यात व्यापाऱ्यांकडे त्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असते आणि कोट्यावधी रुपयाची उलाढाल आमची सांगली जिल्ह्यामध्ये द्राक्ष उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या मध्ये होते आणि जेव्हा ती फसवणूक होते तर त्याला काहीतरी असं ते तोंडी व्यवहार बऱ्यापैकी होत असतात आणि त्यातनं त्या व्यापाऱ्यांवर कुठले गुन्हे दाखल केले जात नाहीत. हा जरा विषय वेगळा आहे, पण माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की सगळ्यामध्ये शेतकरी मरतो, शेतकऱ्याला त्रास होतो आणि म्हणून कुठेतरी गांभीर्याने विशेषतः आमच्या कृष्णा नदी काठ असणाऱ्या पलूस तालुक्यातले जे द्राक्ष उत्पादक शेतकरी त्यांना पुराचाही त्रास झालाय, हवामान बदलाचा अवकाळी पावसाचा त्रास झालाय आणि मग कुठेतरी हे बेदाणे असतील आणि याचं हे संशोधन केंद्र ज्यांनी रेसिड्यूमुळे जो काही त्रास त्या द्राक्षाच्या पिकाला होतो त्यातलं संशोधन केंद्राच्या बाबतीत आर्थिक तरतूद करून ते किती केव्हा आपण सुरू करू शकतो किंवा काय त्याचं धोरण आहे ते मंत्री महोदयांनी सांगावं. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, जसं मी नाशिक जिल्ह्याच्या संदर्भातली माहिती दिली तर त्याच धर्तीवर जुलै ते ऑक्टोबर या 2024 या कालावधीमध्ये जे काही शेतकरी बांधवांचं नुकसान झालं त्याच्यामध्ये सांगली जिल्ह्याचंही 3618 हेक्टर हे क्षेत्र बाधित झालेलं. साधारणपणे 8199 शेतकरी बांधवांची त्या ठिकाणी संख्या आहे आणि याच्यासाठी 805 लक्ष रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या साठी मंजूर करण्यात आलेली आहे आणि हा निधी वर्ग करण्याचं काम त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. निश्चितपणे द्राक्ष हे अतिशय संवेदनशील फळ त्या ठिकाणी आहे, पीक आहे आणि म्हणून या संदर्भात रेसिड्यू फ्रीच्या दृष्टिकोनातून संशोधन असेल किंबहुना अवकाळी पावसामुळे जे काही अचानक पाऊस होतो आणि त्याच्यामुळे किंवा गारपिटीमुळे जे काही द्राक्षाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं आणि मग या संदर्भामध्ये पाठीमागच्या काळामध्ये त्याच्यावर एक प्लॅस्टिक आच्छादन याही संदर्भामध्ये चर्चा झालेली आणि मला वाटतं की शासनाने त्या प्रकल्पाचा समावेश त्या ठिकाणी केलेला आहे. जे शेतकरी बांधव आपल्या द्राक्षाच्या शेतावर त्याचं प्लॅस्टिक आच्छादन करू इच्छित असतील तर त्याच्या एकूण खर्चामध्ये काही प्रमाणामध्ये सबसिडी देण्याचाही निर्णय त्या ठिकाणी आपल्या शासनाने केलेला आहे आणि मला वाटतं की कृषी मंत्री महोदय आणि या संदर्भातलं संशोधन केंद्राच्या संदर्भातला निर्णय पुढे नेण्याचं काम निश्चितपणे करतील. सबसिडी देऊ असं आदरणीय मंत्री महोदय म्हणतायत. काही प्रमाणात म्हणजे ती प्रत्यक्षपणे नेमकं किती ती रक्कम आहे, किती टक्के आहे, ती शेतकऱ्यांना दिली जाते का? माझी मंत्री महोदय विचार करून ते म्हणाले आता विचार करून सांगतील ना तुम्हाला नाही, पण त्याची बैठक तरी लावा कारण हा विषय गंभीर आहे. कारण त्यांनी सांगितलं त्यांना त्याचं गांभीर्य माहिती आहे. ठीक आहे, आपण बैठक लावून विचार करून या संदर्भातला निर्णय घेण्यापूर्वी संबंधित आमदारांबरोबर एक बैठक घ्यावी. अध्यक्ष महोदय, ऑलरेडी निर्णय झालेला आहे. फक्त त्याचा किती सबसिडी आहे तो फिगर माझ्याजवळ या क्षणाला नाही, ते तुम्हाला कळवलं जाईल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3. आहेत का? कोणाला बोलायचंय का 3? प्रश्न क्रमांक
4. प्रश्न क्रमांक 5. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 5. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, ठाणे महापालिकेच्या भुयारी गटार योजनेच्या संदर्भात रॉयल्टीच्या अनुषंगाने हा प्रश्न विचारलेला होता. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ही नागरी विभागामध्ये किंवा ग्रामीण विभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची कामं जी होत आहेत, विकास कामं आहेत, या विकास कामांच्या अनुषंगानं उत्खनन केलं जातं आणि अर्थातच जेव्हा उत्खनन केलं जाईल तेव्हा उत्खनन केलेले माती असेल, दगड असेल, काय असेल ते कुठं ना कुठेतरी टाकलं जाते. अध्यक्ष महोदय, बऱ्याच वेळेला या संदर्भामध्ये स्वामित्व धन बुडवल्या जाण्याच्या तक्रारी या सर्व स्तरावरती उमटत असतात आणि त्याच्यातून अनेक वेळेला वेगवेगळ्या पद्धतीनं आर्थिक अशा पद्धतीच्या अपेक्षाही प्रश्न मांडणारे माहिती अधिकारी ही सारी मंडळी करत असतात आणि मग या वेळेला आपल्या लक्षात येतं की वर्षानुवर्ष चौकशा चालू आहेत किंवा त्याच्या अनुषंगाने त्याच्या पडद्याआड अन्य काहीतरी चालू आहे. मग यापेक्षा महाराष्ट्र सरकारचं कुठलंही खातं असो, ज्या ठिकाणी स्वामित्व धनाविषयी येतोय तर अशा वेळेला कुठल्याही विभागाचं टेंडर असू द्या, त्या टेंडरमध्ये जे उत्खनन करावे लागेल आणि जर त्याची रॉयल्टी भरावी लागेल तर त्याची तरतूद त्या कामातच केली जाणं, त्याच्या स्वामित्व धनाची तरतूद जसं सिडको किंवा अन्य विभागामध्ये आहे, तर अशा पद्धतीची तरतूद त्या कामातच केली जाणं यासाठी म्हणून महसूल खातं अन्य विभागांच्याकडे आग्रह धरणार आहे का? माननीय अध्यक्ष महोदय, या प्रश्नाचा जो संदर्भ आहे तो स्मार्ट सिटी जे ठाणे आहे या भागातले 2 कॉन्ट्रॅक्टर आहेत, ज्या कॉन्ट्रॅक्टरनी परवानगी न घेता परवानगीच्या बाहेर आणि उत्खनन केलं, त्याचं स्वामित्व जेवढं भरायला पाहिजे तेवढं भरलं नाही आणि त्यामुळं हा प्रश्न या ठिकाणी आला. एक कॉन्ट्रॅक्टर जो आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला तर या ठिकाणी 28 कोटी 81 लाख रुपयाची दंडही लागला आहे. माननीय प्रशांत ठाकूर साहेबांचं म्हणणं बरोबर आहे की महाराष्ट्रात जे काही प्रकल्प सुरू आहेत ते कुठलेही विकासाच्या कुठलंही डिपार्टमेंट असो, पीडब्ल्यूडी असेल, इरिगेशन असेल, स्मार्ट सिटी असेल, त्या सर्वांच्याकडे जे जे काही कामं सुरू आहे त्यामध्ये आधीच त्या ठिकाणी स्वामित्वाची तर त्या ठिकाणी स्वामित्व हे बिलातनं कापूनच त्या ठिकाणी बिल दिलं गेलं पाहिजे. आता या प्रकरणात तर 28 कोटी रुपये आता बिलातनं वसूल करावे लागणार आहे संबंधित कॉन्ट्रॅक्टरच्या. त्यामुळं आणि तिथले जे नोडल ऑफिसर आहेत स्मार्ट सिटीचे ठाणेचे, ते सुधीर गायकवाड तिथे सिटी इंजिनियर आहे, निलेश पाटणकर त्यांचे डेप्युटी इंजिनियर आहे, आनंद पाटील जेई आहे, हे सर्व लोकांनी त्याला बिल दिलं पण स्वामित्वाची रक्कम कपात करून त्याला बिल दिलं नाही. आता 28 कोटी रुपयाचं स्वामित्व आमच्या विभागाने काढलेलं आहे. तर आता यावर सूचना आपण देतो आहे की आता बिल देताना किंवा त्यांचे अंतिम देयक पारित करताना हे 28 कोटी रुपये त्यांच्या बिलातून वसूल केले पाहिजे ठाणे महानगरपालिकेच्या स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यांनी, नंतरच त्याला पुढचं आता त्याचे बिलिंग केलं पाहिजे. प्रशांत ठाकूरजीचं म्हणणं हे खरं आहे की आमचे अधिकारी जे आहेत तिथले तहसीलदार, तिथले एडीएम, तिथले सर्कल ऑफिसर, तलाठी यांनी सुद्धा यांची काही फार दखल घेतली नाहीये. 28 कोटी रुपये स्वामित्व म्हणजे सर्कल तर साईडवरच असतात, तलाठी साईडवर असतात. इतकं मोठं उत्खनन सुरू होतं, इतकं मोठं त्या ठिकाणी उत्खनन सुरू असताना यांनाही काही माहित नव्हतं, यांनाही माहिती होतं, पण या ठिकाणी दुर्लक्ष झालं आहे. तर आता आपण अंतिम 28 कोटीची नोटीस काढली आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हे सुरू आहे. म्हणून माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या सर्वच विभागामध्ये आता या ठिकाणी शासनादेश निर्देश करण्यात येईल की स्वामित्वाची रक्कम ही बिलातनं कमी करून त्या ठिकाणी कापून घेण्यात येईल आणि त्यांनी जर स्वामित्व भरलं असेल आमच्या विभागाला, ते रशीद दाखवल्यावर तेवढं स्वामित्वाचं रक्कम मग बिलातनं त्याला वापस करण्यात येईल, असा निर्णय शासन घेईल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मंत्री महोदयांचं मी आभार व्यक्त करतो. पण माझा प्रश्न असा आहे की मूळ जो टेंडर असतं, निविदा असते, त्या निविदेचा बिड ऑफ क्वांटिटी असतं की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या कामांचा समावेश असतो. या कामांच्या मध्ये अलीकडच्या काही वर्ष झालीत याला
की डिपार्टमेंट रॉयल्टी जी भरावी लागणार आहे, किती उत्खनन करावं लागेल तेवढ्याचा समावेश आधीच करतं, त्याचे पैसे डिपार्टमेंटच देऊ करतं. नंतर हे डिडक्ट होण्यापेक्षा किंवा अंतर्भूत करून अशा पद्धतीचे अनेक दावे कोर्टांमध्ये सुरू आहेत की रॉयल्टी धरली होती की नव्हती धरलेली. तर त्यामुळे असं नंतर त्याचं मिसइंटरप्रिटेशन होण्यापेक्षा मूळ टेंडर मध्येच अशा पद्धतीची रॉयल्टी आकारण्याचा या ठिकाणी आग्रह महसूल खात्याच्या माध्यमातून धरला गेला पाहिजे. तसा तो महसूल खातं धरेल का? मान्य अध्यक्ष महोदय, प्रशांत ठाकूर साहेबांचं म्हणण्याबरोबर योग्य आहे की इस्टिमेट करताना सुद्धा रॉयल्टीची रक्कम ही धरली पाहिजे. त्याला धरूनच, कारण त्याच्या इस्टिमेटमध्ये जेव्हा आपण डिझाईन करतो, ड्रॉइंग करतो, त्यामध्ये किती उत्खनन होणार आहे, किती मुरुम लागणार आहे, किती माती लागणार आहे, कॉन्क्रीट किती लागणार आहे, त्याला रेती किती लागणार आहे, गौण खनिज किती लागणार आहे, याचं सर्व इस्टिमेटमध्ये असतं. त्यामुळं ऑलरेडी हे रॉयल्टी त्याच्यामध्ये पकडली जाईल. आता मी महसूल खात्यामार्फत जे शासन निर्णय करणार आहे त्यामध्ये सर्व विभाग राज्यातले ज्यांना नगरपालिकापासून तर ग्रामपंचायतपर्यंत, ग्रामपंचायतपासून तर MMRDA पासून PMRDA पर्यंत सर्वांच्यामध्ये कंपल्सरी आपण करू की रॉयल्टीची रक्कम धरूनच त्या ठिकाणी इस्टिमेट करा आणि ते वसूल करूनच त्या ठिकाणी बिलिंग करा. हे आपण त्या ठिकाणी अंतर्भूत करू आणि त्यातनं मग आता अजितदादाची काही आमच्यावर फार आक्षेप राहणार नाही की आमचे पैसे येत नाही. दादा, आमच्यावर काही फार रोष राहणार नाही की तुमचे विभाग आमचे पैसे लवकर परत करत नाही. जास्तीत जास्त आपले जे रॉयल्टी आहे म्हणजे उद्या लिटिगेशन होणार नाही, कोर्ट केसेस होणार नाही. आधीच आपण सर्व याच्यामध्ये आजच्या नंतर या सूचना म्हणजे शासन निर्णय जाईल. माननीय मुख्यमंत्र्यांशी मी त्या ठिकाणी त्यांच्या मान्यतेने हा शासन निर्णय करून निर्गमित करेल. चला पुढे जाऊया, बोला. अध्यक्ष महोदय, सातारा जिल्ह्यामध्ये अशी एक तक्रार यापूर्वी आली की तिथल्या मोठा रस्ता चालू होता, त्या कॉन्ट्रॅक्टरने रॉयल्टी भरली नाही. मग तक्रार झाली, तहसीलदाराने 105 कोटी रुपयाचा त्याला दंड लावला. त्याच्यावर त्यांनी अपील केलं, वरच्याने तो दंड रद्द केला. रद्द केल्यानंतर त्याच्यावर चौकशी करण्यासाठी तक्रार झाली. मग जिल्हाधिकाऱ्यांनी मला तोंडी सांगितलं की तथ्य आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी बदलले, दुसरे आले. त्यानंतर आता असं सांगितलं की जिथं त्याचं उत्खनन केलंय ते यांनी केलेलं नाही, आम्ही दुसरीकडे उत्खनन केलंय आणि त्याची रॉयल्टी भरलेली आहे. फॅक्ट अशी आहे की मूळ जे उत्खनन झालं ते मग कुणी केलं याचा खुलासा जिल्हाधिकारी आणि महसूल विभागाने केला पाहिजे. माझा प्रश्न स्पेसिफिक असा आहे की पुणे जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी आपण मोठे कामं केलेली आहेत त्या ठिकाणी रॉयल्टी पाहिजे तसं उत्खनन या मोठ्या कंपन्या करतात आणि खालचं महसूल खातं एवढं मॅनेज करतात की मंत्री महोदयांना त्याची सुतराम कल्पना येत नाही. तहसीलदार आणि प्रांताच्या लेवलवरच कार्यक्रम बराचसा होतोय. तर तुम्ही आता नवीन महसूल खातं घेतलेलं आहात, जबाबदारी आहे. माझी विनंती आहे की आपण उत्तर दिलेलंच आहे, पण सगळ्या महाराष्ट्रात जिथे जिथे मोठी कामं झाली आणि त्यांनी कुठून उत्खनन केलं याचा तपास करण्याची व्यवस्था ॲडिशनल कलेक्टर किंवा प्रांताकडे करायला लावा. आणि त्याची रॉयल्टी भरली नसेल तर ती भरून घेण्याची व्यवस्था 2 महिन्यात सरकार करेल का? आपल्या शेजारी जे बसलेले आहेत त्यांना मदत करण्यासाठीच मी हे म्हणतोय. म्हणजे 31 मार्चच्या आधी हे पैसे गोळा होतील. माननीय जयंत पाटील साहेबांचा मी आभार मानतो. चांगला विषय त्यांनी मांडला की राज्यामध्ये मायनिंग झोनच्या बाहेर जाऊन जिथे सर्वे नंबर, ज्या सर्वे नंबरवर परवानगी घेतली त्या सर्वे नंबरच्या बाहेर जाऊन जितक्या स्वामित्वाची परवानगी घेतली त्यापेक्षा 4 पट 10 पट स्वामित्व त्या ठिकाणी खोदकाम करून म्हणजे आबाळच फाटलाय काही ठिकाणी. तर त्यामुळं मी राज्याचं एकूण जे काही संपूर्ण विभागीय आयुक्त जे आहेत राज्यातले त्या सर्व विभागामध्ये जे जे परवानगी घेतल्या आहे, नियमाच्या बाहेर झाला आहे, त्याचं सर्वांचं ड्रोन सर्वे करून म्हणजे मी तर आता राज्याचं संपूर्ण सर्वेक्षण करतो आहे. ज्या सर्वेक्षणामध्ये आपल्याला हे कळेल की किती खोदकाम झालं आणि किती त्या ठिकाणी आपल्याला रॉयल्टी आली आहे. त्यामुळे राज्याचं संपूर्ण सर्वेक्षण एकदाच या पूर्ण आपलं जे AI बेस आपल्या टेक्नॉलॉजी आहे, आपल्याकडे जी आता ड्रोन सर्वे आले आहेत, यातनं आपण राज्याचं संपूर्ण सर्वेक्षण करण्याचा निर्णय आपण करतोय. आणि जिथे जिथे बदमाशी झाली आहे तिथलं स्वामित्व दंडासहित
शासनाकडे आलं पाहिजे. याची कारवाई निश्चितपणे जयंत पाटील साहेब आपण करू. अमित देशमुख. अध्यक्ष महोदय, सन्माननीय महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी आपल्या उत्तरामध्ये या सगळ्याच बाबींवर लक्ष देण्याचं मान्य केलं आणि त्याच्यामध्ये सुधारणा ते करणार आहे. पण अध्यक्ष महोदय, आज आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांचं मी लक्ष वेधू इच्छितो की वाळू जी आहे ती आता परवडणाऱ्या दरामध्ये सामान्य माणसाला मिळत नाही. सामान्य माणसाला जेव्हा वाळू हवी आहे त्यावेळेला ती वाळू त्याला उपलब्ध होत नाही. उपलब्ध झाली तर त्याचे दर गगनाला भिडलेले आहेत. आणि म्हणून या सगळ्या संदर्भामध्ये तुम्ही वाळू कशी उपलब्ध करून देणार सामान्य माणसाला प्रत्येक तालुक्यामध्ये, शहरामध्ये, हा एक माझा अध्यक्ष महोदय आपल्याला प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय आपल्याला प्रश्न आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे वाळूची किंमत किती असावी. वाळूची किंमत आता DSR मध्ये एक आहे, पण त्या दरामध्ये वाळू आता उपलब्ध होत नाही. मग ते वाळूचे दर आपण कसे नियंत्रित ठेवणार. आणि तिसरा माझा प्रश्न अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना असा आहे की याच्यामध्ये जो भ्रष्टाचार होत चाललेला आहे, म्हणजे अगदी एखाद्या नदीच्या काठावरनं 4 जिल्हे पार करून वाळूचा पुरवठा होतो, तर प्रत्येक तहसीलला भेटावं लागतं, बोलावं लागतं वगैरे वगैरे. तर हे सगळं कधी बंद होईल अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयाचं उत्तर द्यावं. माननीय देशमुख साहेबांनी मांडलेला प्रश्न थोडा याच्या वेगळा आहे, पण राज्याच्या दृष्टीने महत्वाचा आहे. माननीय देशमुखजी, आपण लवकरच राज्यामध्ये मागच्या धोरणात थोड्या करताना डेपो केले होते शासनाने, त्यामुळे थोड्या मोठ्या प्रमाणात तक्रारी वाढल्या होत्या. आता डेपो पद्धती आपण बंद केली. आता या पुढच्या 8 दिवसात आम्ही सर्व राज्याचा अभ्यास करू. म्हणजे आमच्या आता महसूल विभागाने मागच्या 2 महिन्यामध्ये संपूर्ण राज्य, गुजरात, उत्तर प्रदेश, सर्व राज्याचा अभ्यास करून तिथले वाळू धोरण काय आहेत, मध्य प्रदेशमध्ये काय परिस्थिती आहे, याचा अभ्यास करून एक वाळू धोरण तयार केला आहे. त्यावर आपण ते पब्लिक डोमेनमध्ये टाकलं आहे. पब्लिक डोमेनमधनं 250च्या वर तक्रारी आपल्याकडे आल्या. तक्रारी म्हणजे सूचना आल्या. त्या सूचनेवर आपण हिअरिंग घेतली आणि आता एक समर्पक वाळू धोरण आपण कॅबिनेट समोर आणतो आहे. आणि त्यातून डिमांड बेस्ड सप्लाय, म्हणजे जेवढी डिमांड राज्याची आहे ती पूर्ण करण्याकरता, घरकुलांना 5 ब्रास मोफत वाळू देण्याकरता आणि यापेक्षा जास्त इरिगेशन डिपार्टमेंट आहे, PWD आहे, सरकारी बांधकाम आहे, या बांधकामाला तर आता VRC आणि सर्व डिपार्टमेंटने असं म्हटलं आहे की रिव्हर सँडची गरज नाहीये, तुम्ही एम सँड पूर्ण वापरा. त्यामुळे आता दगडावरून तयार केलेली वाळू याचं एक वेगळं धोरण, एम सँड धोरण. आणि एम सँड धोरणातनं मोठ्या प्रमाणे प्रत्येक जिल्ह्यामध्ये 50-100 क्रशर इंडस्ट्री सारखे टाकून, म्हणजे एक इंडस्ट्री म्हणून त्याला दर्जा द्यायचा आणि 50-100 क्रशर वाळू तयार करणारे, एक 1.5 कोटी रुपयाचं क्रेशर येतं, त्याच्यामध्ये काही सबसिडी आपण शासनामार्फत देऊ, पण एक 50-100 वाळू तयार करणारे क्रेशर आपण टाकले तर शासनाच्या जे बांधकामं आहेत ते एम सँडवर शिफ्ट होतील आणि बाकीची जी वाळू आहे ती वाळू आपल्याला घरकुलाकरता, प्लास्टर करता, बाकी बांधकामाकरताही त्या ठिकाणी मिळेल. त्यामुळे डिमांड बेस्ड सप्लाय पूर्ण करण्याची योजना आम्ही तयार केली. आम्ही एम सँड धोरण आणतोय, वाळूचं धोरण आणतोय आणि दोन्ही धोरणांना एका वर्षात नाही होणार आहे, पण 2 वर्षांनी पुढच्या आपल्याला राज्यामध्ये दोन्ही वाळू उपलब्ध झाल्या तर हे जे अवैध जे चालू आहे राज्यामध्ये, म्हणजे तहसीलदार पासून तर वरपर्यंत आणि जे माफिया सुरू झाली आहे, माफियागिरी, ही सुद्धा मोठ्या प्रमाणावर कमी होण्याचा प्रयत्न होईल. आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कृत्रिम वाळू तयार करतोय आणि आपल्या रिव्हर सँडमध्ये नवीन वाळू धोरण आणून सर्वच लोकांना वाळू मिळेल याची काळजी शासन घेणार. रणधीर सावरकरजी. नाही, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांचं जे वाळू धोरण आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने येऊन राहिलं, सर्व समावेशक येऊन राहिलं. मी एक बेसिक अडचणीचा विषय मंत्री महोदय आपल्या निदर्शनास आणून देतो. आपलं जे क्रशर टाकणारे मंडळी आहेत यांना संबंधित गावातील ग्रामसेवक आणि सरपंच यांची NOC घ्यावं लागते. अशा अनेक NOC घ्याव्या लागतात आणि इथं शाळा होते, भ्रष्टाचार होतो. म्हणून माझी विनंती आहे की वाळू धोरण आणत असताना तुम्ही क्रश सँडचा उपयोग करून राहिले, अत्यंत एन्व्हायरमेंटसाठी चांगलं काम होऊन राहिलं, त्याच्यामुळे नदीचा ऱ्हास थांबेल. परंतु हे क्रशर टाकत असताना जे परवानगी घ्यावं लागते त्या परवानगीसाठी आपण जिल्हाधिकारी स्तरावर किंवा SDO स्तरावर सिंगल विंडो परवानगी योजना आणणार का? होय अध्यक्ष महोदय, रणधीर सावरकरजींनी सांगितलेलं योग्यच आहे. आम्ही एक खिडकी योजना तयार करून 3 दिवसाच्या आतमध्ये त्या क्रेशरला परवानगी मिळाली पाहिजे. एम सँड धोरणात आम्ही टाकलेला आहे. आम्ही इतकं ते सोपं केलं आहे
की ज्यांना क्रेशर टाकायचं असेल एमसँडचं त्यांनी तातडीनं 3 दिवसात त्यांना सर्व परवानग्या मिळतील अशी व्यवस्था आम्ही करू. प्रशांत बंब. मंत्री महोदय बघा, वाळू ही समाजाला लागणारीच गोष्ट आहे. आपण कितीही बोललो तरी हजारोनी सगळ्या ब्रासेस ट्रॅक्टर कोणाचे हायवा त्याच्यात मी जात नाही. पण जसं आता माझा मतदारसंघ आहे अध्यक्ष महोदय, गोदावरीचे सगळे ज्या ठिकाणावरनं वाळू जाऊ शकते त्या ठिकाणी गव्हर्नमेंटचे माणसं बसवून इन कॅमेरा ऑनलाईन तिथं बसवा, रेट ठरवा, 5,000 रुपये. लोक पैसे द्यायला तयार आहेत. तुम्ही असं त्यांना दाबू शकणार नाही. उलट तहसीलदार महोदय, पोलीस यांचे सगळ्यांचे मोठे हप्ते त्या ठिकाणी चालतात. मी 80% लोकांचं सांगतो. म्हणून माझ्या मतदारसंघापासून प्रायोगिक तत्वावर ज्या ठिकाणी वाळूचे गोदावरीचे पाट माझ्याकडे सगळे आहेत त्या ठिकाणी गव्हर्नमेंटचे माणसं बसवून जे ब्रास तुम्ही ठरवणार 4,000 5,000 ब्रास व्हॉट एव्हर इट मे बी, तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय 35 ते 40 हजार कोटी रुपयाचा दर वर्षाचा आपला महसूल अध्यक्ष महोदय वाढेल, हा मी तुम्हाला दावा करतो. म्हणून माझ्या मतदारसंघातून तुम्ही ती सुरुवात करणार का? सरकारला काही आता कंत्राटदार होता येणार नाही. सरकार जर वाढू विकायला लागलं तर आपल्याला बाकी कामं असतात. त्यामुळं मी प्रशांत बंबशी एकदा बसून काय एखाद्या सर्कलमध्ये एखाद्या ग्रामपंचायतमध्ये स्थानिक ग्रामपंचायतला अधिकार देऊन काही वाळूच्या बद्दलचा निर्णय करता येईल का वगैरे मी प्रशांत बंबला विनंती करेल की जी वाळू पॉलिसी आता पब्लिक डोमेनला आहे ती वाचून त्यावर काही तुम्हाला सुधारणा पाहिजे असेल त्यावर सुधारणा पाठवा. जर ती योग्य असेल तर आपण सुधारणा करू. असलम शेख जी. अध्यक्ष महोदय, कुलाबा पासून उत्तरपर्यंत आपण तुमच्या सगळ्यांच्या स्क्रीनवरती सिक्वेन्स येतो तो बघून जेवढे घ्या, म्हणजे समुद्राचे तुम्हाला बीचेस आहेत, कुलाबा पासून उत्तर म्हणजे मनोरी आला, मग मालाड आले, जुहू, या सगळे समुद्र किनाऱ्यावरती वाळू चोरी करण्याचं काम डेली चालू असतं. पंप लावतात आणि ते टेम्पोच्या हिशोबाने ते डेली रात्री घेऊन, म्हणजे गावठ्यांमध्ये कोणीही रेती खरेदी करून आपले बांधकाम करत नाही. तर हे सगळं जे आता चालू आहे सगळे बीचेसचे वॉकेबल राहिले नाही आणि सगळे खराब झालेले आहेत. तर पहिला प्रश्न असा की ह्या सगळे जे उद्योग चालू आहे त्याच्यावरती तहसीलदारला बोलून आपण ताबडतोब FIR करणार का एक, आणि जेवढे बीचेस झालेले आहेत खराब त्याचा इन्स्पेक्शन करून त्याला परत रिइन्स्टेट करण्यासाठी आपण नवीन टेंडर काढणार का? पहिला तर प्रश्न बरोबर आहे की आपण तातडीने म्हणजे कालच्याच लक्षवेधीमध्ये मी सांगितलं विभागीय आयुक्तांनी पुढच्या 15 दिवसामध्ये कोकण विभागीय आयुक्तांनी पुढच्या 15 दिवसामध्ये जितके पंप लागले वाळूचे काढण्याचे समुद्रामध्ये खाडीमध्ये ते पंप जप्त करायला सांगितले आहे. नाहीतर आम्ही 15 दिवसात जर आमच्या तहसीलदारनी काढले नाही चिपळूण पासून सर्व आपल्या सर्व कोस्टल एरियामध्ये ज्या ठिकाणी चोरी होते आहे तर आम्ही तहसीलदारवरही त्या ठिकाणी कारवाई करणार आहे. आणि हे जेवढे पंप लागले आहे सर्वांवर गुन्हे दाखल करण्याच्या कालच्याच लक्षवेधीमध्ये सांगितलं तसं आदेशही खाली गेले आहे. आणि पुढच्या 15 दिवसामध्ये तुम्हाला जे पंप किमान लागलेले आहेत पंपानी त्या ठिकाणी वाळू काढताय आणि काही हाताने काढतायत, हातभट्टीचे आहे, हात त्याला हातपाळी वगैरे जे काही आहे त्याचेही आपण विचार करू. पण पंपानी जास्त मोठ्या प्रमाणावर वाळू ओढल्या जाते आहे त्याचाही पहिल्या टप्प्यामध्ये करतो आहे. आपण सांगितलं त्याच्यावरही करू. पण कोकण विभागीय आयुक्ताला सांगितलेलं आहे की 15 दिवसामध्ये हे सर्व बंद झालं पाहिजे, नाहीतर तहसीलदारला जबाबदार आम्ही पकडणार आहे. राजकुमार बडोले जी. ते बीचला आता रिफिलिंग कसं करायचं याचा वेगळा विचार करावा लागेल. ते त्याचा विचार वेगळा करू. ते जे वाळू काढली आहे त्यामध्ये पुन्हा कसं त्याचा भरणा करायचा याचा वेगळा विचार करावा लागेल. तिथली एजन्सी काय असणार, कसं असणार. पण पोर्ट डिपार्टमेंट आपल्याला माहिती करून देतं कुठे कुठे कमी झालेलं आहे, मग त्या हिशोबाने कुठून उचलायचा त्याचा टेंडर काढून आपण करतोय. तर मुंबई शहरामध्ये जेवढे बीचेस आहेत ते वॉकेबल नाही, खराब झालेलं, तर ते आपल्याला रिइन्स्टेट करता येईल. कारण जे टुरिस्टसाठी येतात त्यांना जाता येईल. त्याची एक वेगळी बैठक आपण तुमच्या म्हणण्यावर एकदा घेऊ आपण. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना माझ्या भागातला विषय बऱ्यापैकी माहित आहे, तरी पण रेतीच्या संदर्भात तर माहित आहे. माती आणि मुरमाचा विशेष प्रश्न आहे की तिथला आपल्याला माहित आहे की 80% जो भाग आहे तो इको सेन्सिटिव्ह झोन मध्ये येतो. 20% गाव आहेत. 150 पेक्षा जास्त रॉयल्टी मागच्या 3 वर्षापासून जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रलंबित आहेत मुरमाच्या. मातीची तर भेटतच नाही, तर किमान या रॉयल्टी तरी जिथं आपल्याला काढता येते तिथून दिली पाहिजे अशी विनंती वारंवार करूनही ती होत नाही. आणि सगळेचे सगळे लोक तर चोरी करतातच. दुसरी गोष्ट जो इथं महत्वाचा प्रश्न आला का जे बिल मंजूर होतात त्याच्यामध्ये रॉयल्टी ऑलरेडी सरकार घेते, मग एवढं सारा मुरुम येतो कुठून?
माझी विनंती असेल या माध्यमातून या संदर्भातही मग MRGSचे कामं असतील, इतर कामे असतील, ज्याच्यासाठी मुरमाची रॉयल्टी सरकारच्या खात्यात जमा होते, परंतु प्रत्येक ते सगळं चोरीचं असते का किंवा कुठून आणलं जाते? माझी विनंती असेल की या संदर्भामध्ये किमान त्या तालुक्यांमध्ये ज्या गावांमध्ये मुरमाची रॉयल्टी दिली पाहिजे तिथे दिली जावी, या बाबतीत जरा आपण कार्यवाही करावी एवढी विनंती. आपण जे धोरण आणतोय बडोले साहेब, त्या धोरणामध्ये ज्या गावातनं उत्खनन होईल किंवा ज्या गावातनं मुरुम गिट्टी वगैरे काढू त्या गावामध्ये आता जे केंद्राचा जो आपल्याला मायनिंग फाउंडेशन आहे त्याच्यामध्ये याचा अंतर्भाव आहे. 15 किलोमीटरपर्यंत काय केलं पाहिजे, 25 किलोमीटरपर्यंत काय केलं पाहिजे. ज्या गावातलं स्वामित्व आपण मिळवलं त्यातनं त्यांना कसा फायदा होईल याचा आपण आपल्या धोरणामध्ये घेतलाय. बघा, खरं तर नाही, एक मिनिट, हा प्रश्न खरं ठाणे पनवेल या जिल्ह्यासंदर्भातील होता. याचा स्कोप आपण भरपूर वाढवलेला आहे, पण वाळू हा सगळ्यांनाच भेसवणारा असा प्रश्न असल्यामुळे मी अपवादात्मक परवानगी दिलेली आहे स्कोप वाढवायला. ही तुम्ही प्रथा पाडून घेऊ नका. लोणीकर साहेब बोला. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना विनंती आहे की शेगाव पंढरपूर या दिंडी मार्गावर 2000 कोटीचं काम आहे. या कामासाठी लागणारी वाळू, मुरुम आणि दगड हा तहसीलदार, डेप्टी कलेक्टर किंवा कलेक्टर कुणाचीही परवानगी न घेता मेघा इंजिनिअरिंग कंपनीनी शेकडो एकरामध्ये गौण खनिज काढले. लोणीकर साहेब, आपण आता स्पेसिफिक असं विचारलं, त्यांच्याकडे उत्तर कसं असेल? एकच मिनिट स्कोपच्या अध्यक्ष कंप्लीट महोदय, तुम्ही पॉलिसीवरती बोला. एकच मिनिट. तहसीलदार, कलेक्टरचा निकाल आहे, कमिशनरचा निकाल आहे. कॉन्ट्रॅक्टर एक दिवस मंत्रालयात आला आणि 58 कोटीची जी त्याला नोटीस निघाली त्याची जप्ती करण्यात आली होती, वाहनं जप्त करण्यात आले होते. कोण अधिकारी आहे की एका घंट्यात त्याला स्थगिती दिली? अर्थात हा प्रश्न बावनकुळे साहेब महसूल मंत्री व्हायच्या अगोदरचा आहे, पण तो स्टे मंत्री महोदय उठवणार आहेत का? माननीय लोणीकर साहेब, तुम्ही मला याचं जर थोडंसं आपण लेखी दिलं तर मी याच्या 3 दिवसाच्या आत जे काही निर्णय करू. पण महत्वाचा प्रश्न आहे, ठीक आहे, तुम्ही मला याचं आज सभागृहात तुम्ही बोललेच आहे, अजून काही जास्तीची माहिती दिली तर निश्चितपणे यामध्ये कारवाई करू. हेमंत दुगिले. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी आता सांगितलं की जे वाळू धोरण तयार झालेलं आहे त्याचं आम्हाला पाहायला मिळेल. तर सर्वच आमदारांना जर थोडंसं वाळू धोरणचं जे कॉपी मिळाली तर बरं होईल, ही एक विनंती. महसूल खात्याच्या पब्लिक डोमेनला आहे, वाटलं तर तुम्हाला कॉपी देऊ तर बरं होईल. आणि अध्यक्ष महोदय, दुसरा विषय असा होता की एक सूचना आहे आपल्या माध्यमातून. वाळू हा सगळ्यात वाईट ग्रामीण भागातला बेकार धंदा झाल्याने सगळ्यात जास्त गुंडगिरी आणि वाळूमुळे वाढतीये. तर आपल्याला विनंती आहे की वाळू जर ओपन करता आली सगळ्यांसाठी, रॉयल्टी भरा आणि घेऊन जा, म्हणजे आपोआप हे मधली जी कडी आहे ना ती फार बेकार तयार झालेली आहे आणि ह्या कडीमुळे प्रत्येक गावामध्ये वाद होत आहेत आणि गोंधळ होतोय. तेवढी विनंती अध्यक्ष महोदय. धन्यवाद. ठीक आहे, चला बोला. विश्वजित कदम. धन्यवाद अध्यक्ष महोदय. तुमचं झालं. अध्यक्ष महोदय, सन्मान्य मंत्री महोदयांनी म्हणजे हा प्रश्न मुरुम ह्याच्या संदर्भातला होता आणि मुरणापासून आपण आता वाळूपर्यंत आलेलो आहे. अध्यक्ष महोदय, जो माझ्या सन्मान्य सदस्यांनी भावना आपल्या व्यक्त केल्या की ह्याचा जे त्या नदीकाठ असणारी जी काही वाळू उपसा केली जाते त्यातून जी बेकायदेशीर केली जाते, एका शासकीय कामं आणि दुसऱ्या व्यक्तिगत स्तरावरची कामं, आणि व्यक्तिगत जेव्हा शेतकरी किंवा लोक जे आपले घरं बांधत असतात किंवा व्यवसायाच्या इमारती असतात त्याला लागणारी वाळू, यात काय होतंय की ज्याचा उल्लेख माझ्या आधीच्या सन्मान्य सदस्यांनी केला, याची एक माफिया तयार झालेला आहे आणि या माफियातनं अक्षरशः म्हणजे दहशत निर्माण होते. त्यातनं काही खून सुद्धा झालेले आहेत. असे काही प्रकरण आमच्या सांगली जिल्ह्यातील दुर्दैवाने घडलेले आहेत. आणि याच्यात जे महसूल विभागाचं कार्यालय आणि पोलीस यंत्रणा कुठेतरी जे एजन्सी यात सापडली जाते त्याच्यावर कठोर कार्यवाही होत नाही आणि पुन्हा काही महिन्यांनी काहीतरी किरकोळ कोर्ट कचेरी होते आणि पुन्हा ही एजन्सी परत त्या वाळू तस्करीमध्ये इन्व्हॉल्व्ह होते. आणि यातली जी यंत्रणा आहे, जसं माझ्या सन्मान्य सदस्य हेमंत ओगलेंनी सांगितलं की यात काही गुंडगिरीची लोक इन्व्हॉल्व्ह होतात आणि तिथल्या परिसरात गावांमध्ये दहशत निर्माण होते. अक्षरशः लोकांना म्हणजे नदीकाठ जाणं सुद्धा कठीण होऊन बसतं. अशा प्रकारचं वातावरण होऊन येतं. महसूल विभाग आणि गृह खात्याने अशा चुकीच्या पद्धतीने वाळू बेकायदेशीर पद्धतीने ओढणाऱ्या लोकांना कठोर कारवाई, ती एजन्सीज
या ठिकाणी डिबार केले पाहिजे, ब्लॅकलिस्ट केले पाहिजे, अशी माझी मंत्री महोदयांना विनंती आहे. होय अध्यक्ष महोदय, आपल्या सूचनेनुसार आता वाळू धोरणामध्ये जे पोलिसांना अधिकार द्यायला पाहिजे, MPDA लावले गेले पाहिजे, वारंवार चोरी करणारे, वारंवार निष्पन्न जाणारे जे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. याकरता वाळू धोरणामध्ये आम्ही त्याचा समावेश करतो. शेवटचा प्रश्न आशिष देशमुख. अध्यक्ष महोदय, विदर्भामध्ये कोळशाच्या खाणी आहेत. ओपन कास्ट माइन मध्ये कोळशापर्यंत पोहोचण्याकरता 200-250 मीटराचं उत्खनन मातीचं करावं लागतं आणि त्याचं ओव्हरबर्डन मधून क्रश करून सँड मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊ शकते. पण शासनाकडून रॉयल्टीचा अतिशय मोठा भुर्दंड लागत असल्यामुळे ते ओव्हरबर्डन मधून सँड निघत नाही. माझी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती आहे की ह्या संदर्भामध्ये रॉयल्टी जर कमी केले तर राज्यामध्ये चांगल्या पद्धतीचं रेती ही त्या ओव्हरबर्डन मधून उपलब्ध होऊ शकते. आशिष देशमुख साहेबांनी मांडलेला प्रश्न अध्यक्ष महोदय फार महत्वाचा आहे. WCLचं जे ओपन कास्ट मायनिंग मधून जी वाळू निघते ती वाळू मोठ्या प्रमाणावर ढिगारे म्हणजे करोडो ब्रास वाळू पडलेली आहे. WCLनी मागणी केली आहे की आम्हाला रॉयल्टी कमी करून द्या, आम्ही ही उपलब्ध करून देतो. माननीय आशिष देशमुख साहेब आपल्या वाळू धोरणामध्ये घेतलेला आहे. रॉयल्टी कमी करून ही संपूर्ण WCLची वाळू ही शासकीय बांधकामाला आणि खाजगी मालकांना उपलब्ध करून देण्याची तरतूद आम्ही करतोय. प्रश्न क्रमांक 6 जाऊ दे, पुढच्या याला देतो. 6 वर कोण बोलणार आहे का? बोला. अध्यक्ष महोदय, एक मिनिट. नाही अध्यक्ष महोदय, ते प्रश्न ज्यांनी मांडले आहेत ते सभागृहात येत नाही, याचा थोडा गंभीर दखल घेतली पाहिजे. हे काही राज्याच्या दृष्टीने योग्य नाही आहे. आज 3 प्रश्न लॅब झाले आहेत. 3 प्रश्न विचारणारे आमदार नाही आहेत. त्यामुळे मला असं वाटतं जरा थोडं याच्यामध्ये आपण लक्ष टाकलं पाहिजे. नाही, ही गंभीर बाब आहे की आपण तारांकित प्रश्न मांडल्यानंतर जर का सदस्य उपस्थित राहणार नसेल तर त्याचा अर्थ फार विचित्र असा निघतो. आणि त्यामुळे आपण हा निर्णय घेतलाय यापूर्वी की एकदा प्रश्न लक्षवेधी मांडली की ती सभागृहाची प्रॉपर्टी होते आणि ती तर परत घ्यायला आपण देतच नाही, रिटर्न आपण घेतच नाही, परंतु कुठचाही सदस्य त्यावरती चर्चा घडवून आणू शकतो. अध्यक्ष महोदय, या प्रश्नाच्या माध्यमातून मंत्री महोदयांना सरकारला असा प्रश्न केला गेला आहे की काजू आणि आंबा उत्पादक शेतकऱ्यांना डिझेल परतावा देणार का, असा सरळ त्या ठिकाणी प्रश्न आहे. याला सरकारकडनं जे उत्तर आलेलं आहे की अशा प्रकारची कुठलीही योजना नाही. माझा पॉइंटेड प्रश्न मंत्री महोदयांना असा आहे की तिथे असणारे शेतकरी सातत्याने ही योजना चालू करा अशी मागणी करतात, ज्याच्यामध्ये आपल्याला डिझेलचा परतावा जसा आपण मच्छीमारांना तिथं देतो. तर माझा पॉइंटेड प्रश्न आहे, त्याचं पॉइंटेड उत्तर मिळालं तर नक्कीच आम्ही सगळेजण स्वागत करू की आपण अशा प्रकारची योजना आंबा आणि काजू उत्पादक शेतकऱ्यासाठी सुरू करणार आहात का? अध्यक्ष महोदय, पालकमंत्री महोदयांच्या जनता दरबारामध्ये माननीय सदाशिव पुरुषोत्तम ओगले यांनी एक निवेदन दिलेलं आणि त्यामध्ये त्यांनी देवगडचे आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबा व काजू उत्पादक शेतकऱ्यांना मच्छीमारांप्रमाणे रॉकेल व डिझेलचा परतावा मिळाला पाहिजे, अशा प्रकारचं निवेदन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि ही वस्तुस्थिती आहे की या क्षणाला शासनाच्या माध्यमातून अशी कुठलीही योजना त्या ठिकाणी नाही, परंतु शेतकरी बांधवांना मग डिझेलच्या संदर्भामध्ये, बियाण्याच्या संदर्भामध्ये किंवा मजुरीच्या संदर्भामध्ये मदत झाली पाहिजे. आणि म्हणून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही पण योजना कार्यान्वित आहे. त्याच्यासोबतच राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही पण योजना त्या ठिकाणी कार्यान्वित आहे. आणि आपल्याला माहिती आहे की शेतकरी बांधवांना 12,000 रुपये वर्षाला त्या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून देण्यात येतात. जिथपर्यंत कोकणचा विषय तर
या योजनेच्या माध्यमातून साधारणपणे 114 कोटी रुपये त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या माध्यमातून 536 कोटी रुपये शेतकरी बांधवांना देण्यात आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, पॉइंटेड प्रश्न होता. डिझेल आणि रॉकेलचा परतावा ज्या पद्धतीने आपण मच्छीमारांना देतो तसा परतावा तुम्ही आमच्या या काजू आणि आंबा उत्पादक शेतकऱ्यांना देणार का? आपण उत्तर देत असताना मंत्री महोदय काय बोलत होता की आम्ही ही योजना शेतकऱ्यासाठी देतो, कष्टकऱ्यासाठी देतो. आता याच्यामध्ये सोयाबीन शेतकऱ्याला सुद्धा ती योजना मिळते, पण हा सोयाबीन शेतकरी अडचणीत आहे. तर त्या योजनेमध्ये जे नमो योजना आहे त्यातून काय त्यांचं पूर्णपणे अडचण सुटत नाही, पण ते बिचारे शेतकरी सोयाबीनची जशी मागणी करतात तसा आंबा आणि आमचा काजू उत्पादक शेतकरी मागणी करतोय की आम्हाला परतावा मिळाला पाहिजे. पॉइंटेड प्रश्न असा आहे की येत्या काळामध्ये अशा प्रकारची योजना तुम्ही सुरू करणार आहात का? अध्यक्ष महोदय, तपासून पाहू. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की कोकणामध्ये आज आंब्याच्या मोहराला फवारणी करण्यासाठी केरोसिन आणि हे डिझेलचा वापर होतो. जर मच्छीमारांना बोटीसाठी डिझेल मिळत असेल तर पाण्यातली शेती, आता सन्माननीय मंत्री मत्स्य विकास मंत्री इकडे नाही आहेत, त्यांनी आता घोषणा केली की मच्छीमारांना सुद्धा शेतकऱ्याचा दर्जा देणार आहेत. तर मग आमच्या शेतकऱ्यांना मोहोर फवारणीसाठी डिझेल आणि पेट्रोल लागते, तर तुम्ही हा सकारात्मक विचार करणार की नाही? अध्यक्ष महोदय, कोकणावर नेहमीच अन्याय होतो. कोकणाचा माणूस कधी आवाजाने बोलत नाही, कधी मोर्चे काढत नाही, पण ही सत्य परिस्थिती आहे की आज सुद्धा हवामानामध्ये अचानक तापमान वाढल्यामुळे पालघर जिल्ह्यातील सर्व आंब्याचा मोहोर जळून गेलेला आहे. तर हा पद्धतीने शेतकऱ्याला आपण जे डिझेल परताव्याप्रमाणे त्यांना सुद्धा तुम्ही प्रधानमंत्री जी योजना आहे आपली प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ह्याच्या अंतर्गत डिझेल आणि केरोसिनचे परतावे देणार का? अध्यक्ष महोदय, फवारणी ही काही कोकणमध्येच नाही तर संपूर्ण राज्यामध्ये जी काही वेगवेगळी पिके, फळं असतात त्या ठिकाणी केली जाते आणि म्हणूनच शेतकऱ्यांना एक आधार मिळाला पाहिजे. या दृष्टिकोनातून PM किसान आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण देशामध्ये 4 महिन्याला त्या ठिकाणी 1 इन्स्टॉलमेंट अशा पद्धतीने 3 इन्स्टॉलमेंट वर्षभरात त्या ठिकाणी दिले जातात 6,000 रुपये. आणि त्याच धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही आपल्या राज्याने पण सुरू केलेली आहे. या योजनेच्याही माध्यमातून 6,000 रुपये त्या ठिकाणी दिले जातात. म्हणजे केंद्राचे 6,000 आणि राज्याचे 6,000 असे मिळून 12,000 रुपये त्या ठिकाणी दिले जातात. आणि या योजनेच्या माध्यमातून तेच अपेक्षित आहे की शेतकऱ्यांना लहान लहान गोष्टींमध्ये जो काही निधी लागतो या मग हे त्याच्यातनं भागवलं गेलं पाहिजे. यासाठी या योजना त्या ठिकाणी कार्यान्वित केलेल्या आहेत. शेखर निकम. अध्यक्ष महोदय, काजू आणि आंब्याला पेट्रोल लागतं रॉकेलपेक्षा, पण माझा जरासा वेगळा प्रश्न आहे. मागण्यापेक्षा हापूस आंबा आमचा रत्नागिरी सिंधुदुर्गातला आहे. आज असा डाव आणला जातोय की वेगवेगळ्या नावाने हापूसच्या मागे जोडून त्यांना जी परवानगी दिली जाते. तर माझा आग्रहाची विनंती आहे की हापूस फक्त रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग पुरताच मर्यादित असला पाहिजे. इतर कुठच्याही नावाला ते जोडून दुसरा आंबा तिथं आणून देऊ नये. स्कोपच्या बाहेर पण आम्हाला हे देण्यापेक्षा हे महत्वाचं आहे साहेब. हापूस हा आमचाच आहे. अध्यक्ष महोदय, निश्चितपणे अतिशय सकारात्मक ही सूचना आहे. त्याला GI मानांकन त्या ठिकाणी दिलं जाईल आणि GI मानांकनाच्या माध्यमातून हापूस आंब्याची प्रतिष्ठा त्या ठिकाणी ठेवली जाईल. चला लेंग. तारांकित प्रश्नाबाबतची अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवणे माननीय कृषी मंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने हदगाव जिल्हा नांदेड तालुक्यातील नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेत झालेला गैरव्यवहार या विषयावरील श्री माधवराव पवार व इतर विधानसभा सदस्य यांच्या दिनांक 26 जुलै 2023 रोजी उत्तरित झालेल्या तारांकित प्रश्न क्रमांक 68,174च्या अनुपूरक प्रश्नोत्तराच्या वेळी दिलेल्या आश्वासनानुसार अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवतो. अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री. महोदय, आपल्या अनुमतीने 1 मिनिट मंत्री महोदय, त्यांचा पॉइंट ऑफ ऑर्डर आहे. एक फक्त आपल्याकडून निर्देश हवे आहे की 26 जुलै 2023चं उत्तर हे अध्यक्ष महाराज आपण जेव्हा सांगतो तेव्हा अध्यक्ष महाराज पुढच्या अधिवेशनात दिलं पाहिजे. अध्यक्ष महाराज, काय होतं अध्यक्ष महाराज, निवडणूक संपली, प्रश्न विचारणारा सदस्य सभागृहात नाही आहे आणि मग नवीन विधानसभा गठीत होते आणि त्या प्रश्नाचं जी गंभीरता आहे त्या गंभीरतेचा संबंध मग संपून जातो. म्हणून आज आपण निर्देश द्यावे की आता जेव्हा अनुपूरक माहिती द्यायची असेल ती पुढच्या अधिवेशनात देण्यात यावी. सन्मान्य सदस्य सुधीर मुनगंटीवार साहेबांनी जी आता हरकतीचा जो मुद्दा घेतलेला आहे तो त्याच्यात मेरिट दिसतंय. कारण ज्या वेळेला आपण मंत्री महोदयांनाही मुभा देतो की अधिक त्यांच्याकडे माहिती नसेल तर ती पटलावर ठेवण्याची आपण त्यांना मुभा देतो, परंतु ती मुभा 5 वर्षानंतर पटलावर ठेवण्याची नसते, ती आपण त्वरित ठेवणं अपेक्षित आहे. यापुढे मंत्री महोदय जेव्हा जेव्हा सभागृहात असं वक्तव्य करतील की अधिकची माहिती मी पटलावर ठेवीन, तेव्हा ती माहिती ते अधिवेशन संपण्यापूर्वी किंवा पुढच्या अधिवेशनात ती माहिती ठेवणं बंधनकारक राहील. आशिष शेलारजी बोला. माननीय अध्यक्षजी, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 213च्या कलम 394च्या पोट कलम 2 अन्वये महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित यांचा सन 2014-15चा वार्षिक अहवाल आपल्या परवानगीने सभागृहासमोर ठेवतो आणि विलंबाची कारणे सोबत जोडली आहे. महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोटकलम 1 मधील खंड ब अन्वये महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळ मर्यादित मुंबई यांचा दिनांक 31 मार्च 2022 रोजी समाप्त होणाऱ्या वर्षाच्या 48वा व दिनांक 31 मार्च 2023 रोजी समाप्त होणाऱ्या वर्षाचा 49वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. इतर मागास बहुजन कल्याण मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394च्या पोट कलम 2 अन्वये वसंतराव नाईक मुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांच्या सन 2014-15च्या वर्षाचा 32वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय आदिवासी विकास मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394च्या पोट कलम 2 अन्वये शबरी आदिवासी वित्त व विकास मर्यादित नाशिक सन 2020-21चा वर्षाचा 22वा वार्षिक अहवाल, 21-22चा 23वा वार्षिक अहवाल, 22-23चा 24वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. माननीय वस्त्रोद्योग मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395च्या पोट कलम 1 मधील खंड ब अन्वये महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महामंडळ मर्यादित यांचा सन 2022-2023 या वर्षाचा 57वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय कामगार मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार नियमन व सेवा शर्ती अधिनियम 1996च्या कलम 27च्या पोट कलम 5 अन्वये महाराष्ट्र इमारत
व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांचा सन 2020-21 व सन 2021-22 चा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर वार्षिक अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. शुक्रवार दिनांक 21 मार्च 2025 रोजीच्या अशासकीय कामकाजाबाबत घोषणा. अशासकीय कामकाजाबाबतची घोषणा सचिव वाचून दाखवतील. शुक्रवार दिनांक 21 मार्च 2025 रोजी अशासकीय कामकाज विधेयके घेण्यात येणार आहेत. उक्त दिवशी अशासकीय कामकाजातील विचारार्थ एकूण 4 अशासकीय विधेयके चर्चेकरिता घेण्यासाठी निश्चित करण्यात आले आहेत. अशासकीय विधेयकांना द्यावयाचा वेळ अशासकीय विधेयके व ठराव समितीने निश्चित करावयाचा असतो. तथापि सध्या अशासकीय विधेयके व ठराव समिती नव्याने गठीत करण्यात येत असल्याने मी शुक्रवार दिनांक 21 मार्च 2025 रोजी अशासकीय कामकाजासाठी उपलब्ध असलेल्या 150 मिनिटांच्या वेळेपैकी 10 मिनिटांचा वेळ पुरस्थापनार्थ अशासकीय विधेयकांना व उर्वरित 140 मिनिटांचा वेळ चर्चेकरिता घेण्यात येणाऱ्या खालील नमूद अशासकीय विधेयकांना देत आहे. 1. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 7 महाराष्ट्र धर्म स्वातंत्र्य विधेयक 2025 श्री सुधीर मुनगंटीवार विसस यांचे 35 मिनिटांपेक्षा जास्त नाही. 2. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 4 महाराष्ट्र दारूबंदी सुधारणा विधेयक 2025 सर्व श्री सुधीर मुनगंटीवार अतुल भातखळकर विसस यांचे 35 मिनिटांपेक्षा जास्त नाही. 3. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 5 कारागृहे महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2025 श्री सुधीर मुनगंटीवार विसस यांचे 35 मिनिटांपेक्षा जास्त नाही. 4. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 11 मोटार वाहन महाराष्ट्र सुधारणा विधेयक 2025 श्री सुधीर मुनगंटीवार विसस यांचे 35 मिनिटांपेक्षा जास्त नाही. वरीलपैकी कोणत्याही विधेयकाचा वेळ वाचल्यास तो त्या पुढील क्रमांकाच्या विधेयकाला देण्यात येईल. बिल घ्या. विनंती अर्ज सादर करणे श्री सुधीर मुनगंटीवार. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने चंद्रपूर येथील इराई नदी पूर परिस्थिती व प्रदूषणाबाबत तात्काळ उपाययोजना करण्याबाबत या विषयावरील विनंती अर्ज सभागृहाला सादर करतो. उपरोक्त विनंती अर्ज सभागृहात सादर झाला. सदर विनंती अर्ज विधानसभा विनंती अर्ज समितीकडे सुपूर्द करण्यात येत आहे. शासकीय विधेयके विचारखंडशः विचार व संमत करणे. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र कर व्याज शास्ती किंवा विलंब शुल्क सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांनी प्रदेय असलेल्या त्यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत विधेयक 2025. अध्यक्ष महोदय, सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र कर व्याज शास्ती किंवा विलंब कर सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांनी प्रदेय असलेल्या यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत विधेयक 2025 विचारात घ्यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र कर व्याज शास्ती किंवा विलंब शुल्क यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र कर व्याज शास्ती किंवा विलंब शुल्क यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 20 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 20 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री. अध्यक्ष महोदय, सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र कर व्याज शास्त्री किंवा विलंब शुल्क सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांनी प्रदेय असलेल्या यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत 2025 संमत करावा असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अध्यक्ष महोदय, मला एवढंच सांगायचंय सभागृहाला, सदर अभय योजनेचं नाव महाराष्ट्र कर व्याज शास्त्री आणि विलंब शुल्क सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांनी प्रदेय असलेल्या यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत अधिनियम 2025 ही आहे. सदर अभय योजना ही फक्त
राज्य सरकार आणि केंद्र शासनाच्या सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांना दिलासा देण्याकरता अध्यक्ष महोदय आपण आणलेली आहे. वस्तू व सेवा कर लागू होण्यापूर्वी राज्य कर विभागातर्फे राबवण्यात येणारे विविध कर या संदर्भात ही योजना आहे. या अभय योजनेचा कालावधी सदर तडजोड योजना प्रस्तावित कायदा लागू झाल्यापासून म्हणजे त्या दिनांकापासून ते 31 डिसेंबर 2025 असा असेल. प्रस्तावित कायदा लागू झाल्याचा दिनांक रोजी प्रलंबित असलेल्या थकबाकीची ही योजना त्या ठिकाणी लागू राहील. अध्यक्ष महोदय, जवळपास केंद्र शासन राज्य सरकारच्या सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमाकडे प्रलंबित थकबाकीची रक्कम ही जवळपास 25,000 कोटीची असल्यामुळे आम्ही हे विधेयक आणलेलं आहे. सन्मान्य मंत्री महोदय, हे विधेयक जे आहे ते फुल्ली ओन गव्हर्नमेंट कंपनीजसाठी आहे की पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मधल्या पण कंपनीजसाठी आहे? अध्यक्ष महोदय, हे फक्त आणि फक्त राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या संपूर्ण सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांच्या करताच आहे. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 21 महाराष्ट्र कर व्याज शास्ती किंवा विलंब शुल्क यांच्या थकबाकीची तडजोड करण्याबाबत विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. ते विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2025. मान्य अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 5, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 5, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री. मान्य अध्यक्ष महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2025 सुधारणा स्वीकृत झाल्यास संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र मुद्रांक विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. सदन आज गुरुवार दिनांक 20 मार्च 2025 रोजी स्थगन प्रस्तावाची एक सूचना प्राप्त झाली आहे. परंतु आज सन 2025-2026 या वर्षाच्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा व मतदान चौथा दिवस असल्यामुळे महाराष्ट्र विधानसभा नियम 251(2) अन्वये स्थगन प्रस्ताव घेता येणार नाहीत. या सूचनेस मी दालनात अनुमती नाकारली आहे. चला बसा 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 बसा. नाही, ऐका 12 वाजले आहेत. 12 वाजून 14 मिनिटं झाली आहेत. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन साठी आज वेळ नाहीये. तरी पण तुम्ही सकाळी मला भेटून अत्यंत महत्वाची माहिती सभागृहाला द्यायची असं सांगितलं असल्यामुळे मी केवळ नितीन राऊत साहेब आणि आपल्याला 2 पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडण्याची परवानगी आणि योगेश सागर 3 जणांना आणि योगेश सागर. अध्यक्ष महोदय, नुसताच ग्रुप ए पोस्टिंग साठी मुंबई महानगरपालिकामध्ये परीक्षा झालेली आहे. अध्यक्ष महोदय, ग्रुप ए पोस्टिंग साठी मुंबई महानगरपालिकामध्ये सध्या परीक्षा करण्यात आली होती 25 तारखेला आणि ही परीक्षा कंडक्ट करण्यासाठी IBPS संस्थेला आपण हे काम दिलं होतं महानगरपालिकातर्फे. या परीक्षेसाठी सिलेबस जे आहे ते सिटी इंजिनियरने तयार करायचा होता. त्या सिटी इंजिनियरने ते सिलेबस तयार केला आणि ते रिकन्फर्म पण केलेलं आहे. 25 तारखेला ही एक्झाम झाली. पण 25 तारखेला एक्झाम झाल्यानंतर बरेच जे इंजिनियर्स आहेत त्यांना या एक्झामचे जे प्रश्न आहेत ते लीक झाले होते. ही
गोष्ट जेव्हा आयुक्तांच्या समोर आली तर त्यांनी याच्यावरती इन्क्वायरी लावलेली आहे. तर आता प्रश्न असा आहे की हे एक्झामिनेशन झालेलं आहे आणि जर इव्हॅल्युएशन करायचं असेल तर जे प्रश्न लीक झाले होते ते त्याचे जे पॉइंट्स आहेत त्याला बाजू करून करावं किंबहुना हे री एक्झाम करावं ही शासनाकडे मागणी आहे. ठीक आहे, राऊत साहेब बोला. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यामध्ये बौद्ध समाजाची लोकसंख्या सगळ्यात मोठी आहे आणि आजच्या घडीला हा समाज राज्याच्या सर्व धार्मिक याच्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर मोठा समाज आहे. आम्ही सगळे लोक बौद्ध धम्माचे पालन करीत असतो. अध्यक्ष महोदय, बौद्ध समाजाचे सर्वात मोठे, धर्माचे सर्वात मोठे व अग्रणी असे पवित्र स्थान म्हणजे बिहार येथील बोधगयामधील महाबोधी महाविहार, त्याच्या मुक्तीसाठी सध्या आंदोलन सुरू आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी 1990च्या दशकामध्ये आमचे बौद्ध धर्मगुरू पूज्य भंते आर्य नागार्जुन सुरेश ससाई यांच्या नेतृत्वातील महाराष्ट्रातील हजारो बौद्ध समाजाच्या लोकांनी बिहारमध्ये जाऊन आंदोलन केलं. अध्यक्ष महोदय, सदर आंदोलन हे आज त्या ठिकाणी पुन्हा सुरू आहे आणि ते देशभर पेटलेलं आहे. देशाच्या संसदेतही हा विषय त्या ठिकाणी उचलण्यात आला. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात या प्रश्नावर ठिकठिकाणी आंदोलन पेटले असून नागपूर, पुणे, औरंगाबाद व इतर ठिकाणी सातत्यानं मोर्चे निघत असून मोठ्या संख्येने बौद्ध समाज बोधगया येथील आंदोलनात जाऊन सहभागी होत आहे. अध्यक्ष महोदय, बसेसमध्ये जाऊन सुद्धा हजारोच्या संख्येने बसेस ह्या बोधगयाला चालले आहेत. अध्यक्ष महोदय, आज 20 मार्चला बोधगया येथील या आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी नागपूर येथे मोठ्या संख्येने मोर्चाचं आयोजन झालेलं. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी दीक्षाभूमी ते संविधान चौक असा तो मोर्चा आहे. या ठिकाणी निवेदन करायचं अध्यक्ष महोदय की भारतीय संविधानाच्या कलम 25 ते 28 नुसार प्रत्येक धर्माला, जातीला त्यांच्या पवित्र स्थानी पूजा अर्चना करण्याचे अधिकार आहेत आणि हा समाज महाराष्ट्रात मोठा असल्या कारणाने राज्य सरकारनं केंद्र सरकारला या संबंधी हस्तक्षेप करून बौद्धांचं पवित्र स्थान त्यांना देण्यासंबंधी त्याची मुक्ती करण्यासाठी निवेदन करावं ही माझी विनंती आहे. संजय मेश्रामजी. अध्यक्ष महोदय, माझ्या उमरेड मतदारसंघातील आनंदराव ताराचंद चौधरी, वय वर्ष 50, राहणार पाहणी, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर या गरीब शेतकऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना काल दिनांक 19/3/25 रोजी उघडकीस आली. सदर शेतकऱ्याला 2 मुली व पत्नी असा परिवार आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. त्यांच्या उदरनिर्वाह त्यांच्याकडे असणारी अल्प शेती होती. त्या शेतीवर सहकारी बँक व बचत गट यांच्याकडून कर्ज घेतले होते, परंतु सतत नापिकीमुळे घटलेले शेतीचे उत्पन्न, बाजारात शेताचा माल भाव नसणे, शासनाकडून हमी भाव नसल्याने त्यांनी घेतलेलं कर्ज फेडणे अशक्य होत होतं. त्यांच्या मुलीचं लग्न कसे करावे या विवेचनातून त्यांनी शेवटी काल गळफास घेऊन आपली जीवन यात्रा संपवली. अध्यक्ष महोदय, त्यामुळे आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की आत्महत्या केलेल्या चौधरी कुटुंबियांना किमान 10 लाख रुपयाची आर्थिक मदत तातडीने करावी, त्यांच्यावरचे कर्ज माफ करावे. अध्यक्ष साहेब, बसा. अध्यक्ष महोदय, आपलं नोंद घेतली. अध्यक्ष महोदय, माझ्या हातात मुंबई युनिव्हर्सिटीचा अध्यक्ष महोदय 18 मार्चचा सर्क्युलर आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई युनिव्हर्सिटीने परीक्षा घोषित केल्यानंतर अध्यक्ष महोदय जवळजवळ 7 दिवसांच्या परीक्षा या अध्यक्ष महोदय 12 ते 14 दिवस पर्यंत मागे ढकललेल्या आहेत. कारण काय दिलं अध्यक्ष महोदय? कॉमन एंट्रन्स टेस्ट ऑफ द स्टेट, म्हणजे राज्य सरकार आणि राज्य सरकारच्या अखत्यारीत असलेली मुंबई युनिव्हर्सिटी. अध्यक्ष महोदय, दोघांचं कोऑर्डिनेशन मध्ये काय प्रॉब्लेम आहे, जेणेकरून जे विद्यार्थी अध्यक्ष महोदय 2-2 महिने 3-3 महिने परीक्षेची तयारी करतात, जे पार्ट टाइम जॉब करतात, नोकरी करतात, दुसरीकडे कामाला जातात, त्या सगळ्यांना हा परीक्षेचा रिशेड्यूल हा फारच त्रासदायक होणार आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई युनिव्हर्सिटीने आणि राज्य सरकारने या संदर्भामध्ये समन्वय करून अशा पद्धतीने शासनाने दिलेल्या माहितीची नोंद घेऊन उचित उपाययोजना करावी. लक्षवेधी, चला घ्या लक्षवेधी. 1 मिनिट. लक्षवेधी, बसा. लक्षवेधी झाल्यानंतर
काय अध्यक्ष महाराज, मी एका फार महत्वाच्या विषयाकडे शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महाराज, 8 जून 2020 रोजी दिशा सालियनचा संशयास्पद मृत्यू झाला होता. त्यानंतर हा मृत्यू ही सुसाईड आहे अशा प्रकारचा निष्कर्ष हा पोलिसांनी काढला आणि त्यानंतर त्याच्यावरती कोणतीही कारवाई झाली नाही. अध्यक्ष महाराज, महत्वाचं आहे, शासनाने डिसेंबर 2022 मध्ये या विषयासंदर्भातली SIT चौकशी नेमली होती. अध्यक्ष महाराज, या संशयास्पद मृत्यूच्या संदर्भामध्ये देशभरामध्ये नाही जगभरामध्ये मोठ्या प्रमाणावरती संभ्रमाचं वातावरण तयार झालेलं आहे. अध्यक्ष महाराज, संशयाचं वातावरण तयार झालेलं आहे. अध्यक्ष महाराज, आणि त्यामुळे तिचा संशयास्पद मृत्यू व्हायच्या आधी कुठली पार्टी झाली होती का, त्या पार्टीमध्ये कोण कोण सहभागी होते, कोणत्या विषयामध्ये मुळे तिचा संशयास्पद मृत्यू झाला किंवा खून झाला, या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रवाद हे समाज माध्यमांच्या मार्फत विविध समाजातील लोकांच्या मार्फत हे समोर येत आहेत. अध्यक्ष महाराज, SIT चौकशी नेमूनही 2 वर्षाच्या नंतरही अजूनपर्यंत या संदर्भातला कोणताही निष्कर्ष हा समोर आलेला नसून काल सायंकाळी दिशा सालियानचे वडील सतीश सालियान यांनी काही आरोप केलेले आहेत. अध्यक्ष महाराज, त्या आरोपामध्ये तिच्यावरती बलात्कार गँग रेप करून तिचा खून करण्यात आला अशा प्रकारचा संशय त्यांना आलेला असून त्या संदर्भामध्ये माननीय न्यायालयाच्या समोर ते याचिका करीत आहेत. अध्यक्ष महाराज, त्यांनी असं सुद्धा म्हटलंय अध्यक्ष महाराज की त्यावेळेला जे सरकार होतं महाविकास आघाडीच्या सरकारने त्यावेळेला हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष महाराज, त्यांनी असाही आरोप केलेला आहे की त्यावेळेला मुंबई शहराच्या ज्या महापौर होत्या त्यांना भेटल्याच्या नंतर त्यांची दिशाभूल करण्यात आली, त्यांना समाज माध्यमांसमोर किंवा इतर माध्यमांसमोर येण्यापासून रोखलं, या संदर्भामध्ये चौकशी मागण्यापासून रोखलं, त्यांच्यावरती दडपण आणलं गेलं, त्यांच्यावरती दबाव आणला गेला आणि त्यामुळे त्यावेळेला या गोष्टी ते समोर आणू शकले नाहीत. परंतु आता त्यांना हा पूर्णपणे संशय नाही, त्यांची ही खात्री आहे अध्यक्ष महाराज की त्यांच्या कन्येवरती बलात्कार करून तिचा खून करण्यात आलेला आहे आणि त्यावेळेला त्या शासनामध्ये असलेले मंत्री त्याला जबाबदार आहेत. अध्यक्ष महाराज, त्यांनी असं म्हटलंय की महाविकास आघाडीच्या सरकारमधील एका मंत्र्याचा याच्यामध्ये सहभाग असून त्यांना हा संशय आहे की या मंत्र्यामुळे ही घटना घडलेली आहे. अध्यक्ष महाराज, ही फार गंभीर बाब आहे. अध्यक्ष महाराज, कारण मुंबई शहरामध्ये अनेक युवक युवती आपलं करिअर घडवण्यासाठी येत असतात, आपल्या डोळ्यामध्ये स्वप्न घेऊन या ठिकाणी ते येत असतात. मुंबई हे स्वप्न नगरी आहे अध्यक्ष महाराज, आणि अशी स्वप्न घेऊन या शहरामध्ये राहणाऱ्या युवक युवतींवर अशा प्रकारचे अत्याचार होऊन, अशा प्रकारे त्यांचा खून होऊन, जस्ट बिकॉज कुणीतरी फार मोठा पॉवरफुल व्यक्ती आहे, कुणीतरी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला आहे अध्यक्ष महाराज, म्हणून अशा प्रकारची घटना ही दाबली जाणं, त्याच्या कुटुंबियांवरती दडपण आणणं हे अतिशय गंभीर बाब असून या संदर्भामध्ये माझी शासनाला ही विनंती आहे अध्यक्ष महाराज, एक मिनिट, माझी शासनाला ही विनंती आहे अध्यक्ष महाराज, माझे शासनाला हे प्रश्न आहेत अध्यक्ष महाराज की डिसेंबर 2022 मध्ये जी SIT नेमली होती त्या SIT ने काय चौकशी केली, त्या चौकशीचा काय निष्कर्ष आला, हे कधीपर्यंत जनतेच्या समोर, महाराष्ट्राच्या समोर आणि देशाच्या समोर आणणार अध्यक्ष महाराज.
आणि दिशा सालियांच्या वडिलांनी ज्या ज्या व्यक्तींची नावं ही काल घेतलेली आहेत अध्यक्ष महाराज, त्यामध्ये दिशा सालियांचे 4 मित्र आहेत अध्यक्ष महाराज, तत्कालीन शासनातले मंत्री आहेत अध्यक्ष महाराज, तत्कालीन मुंबई शहराच्या महापौर आहेत अध्यक्ष महाराज. या सर्व व्यक्तींची इंटरॉगेशन ही SIT करणार का? या सर्व व्यक्तींची चौकशी SIT करणार का? आणि गरज पडल्यास या सर्व व्यक्तींचं कस्टोडियल इंटरॉगेशन करणार का? हा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. ठीक आहे, चला पुढे जाऊया. अध्यक्ष महोदय या सदर प्रकरणाची मंत्र्यांना काय बोलू, या सदर प्रकरणाची सन्माननीय सदस्य साटम साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडला अध्यक्ष महाराज, गेले अनेक दिवसापासून या प्रश्नाच्या विषयी संपूर्ण वातावरण मागपुढे फिरतं अध्यक्ष महोदय. एकदा या विषयाचा निकाल लागणं अत्यंत गरजेचे अध्यक्ष महाराज. SIT स्थापन झाली, SITचा अजून अहवाल आपल्या समोर या ठिकाणी. ते सगळं ते बोलले, तुम्ही नवीन काय बोलणार असाल तर बोला. नाही, याची चौकशी पूर्णपणे व्हावी हेच माझं म्हणणं आहे अध्यक्ष महोदय. हेच माझं म्हणणं आहे अध्यक्ष महोदय. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी एकदा पूर्ण होऊन, काय दूध का दूध और पाणी का पाणी होऊन द्या अध्यक्ष महाराज. त्यामुळे त्यांच्या मुद्द्याला मी सपोर्ट करतो अध्यक्ष महाराज. हो, चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सदर प्रकरणाची चौकशी SIT मार्फत ही सध्या अजूनही चालू आहे. अहवाल अजूनपर्यंत प्राप्त नाही ही वस्तुस्थिती आहे, परंतु सदर चौकशी ही अजून गतीने केली जाईल. अध्यक्ष महोदय, जे काही विक्टीम होत्या त्यांचं सुसाईड झालं असं त्यांचं अगोदर म्हणणं होतं, परंतु नंतर आता प्रसार माध्यमांच्या माध्यमातून जी काही माहिती समोर येत आहे की त्यांचे वडील जे आहेत ते त्यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. याचिकेमध्ये त्यांनी ज्या गोष्टी म्हटलेल्या आहेत त्या आपले प्राप्त झाल्याच्या नंतर त्यानुसार कोर्टाच्या मार्गदर्शनानुसार आम्ही ती कारवाई करू. महोदय, एकच छोटा विषय मंत्री महोदयांना फक्त आठवण करून देतो अध्यक्ष. सुप्रीम कोर्टचा अध्यक्ष महोदय याच्यामध्ये जजमेंट आहे की अशा पद्धतीच्या बलात्काराचा आरोप जेव्हा होतो तेव्हा संबंधित जे काय ज्यांच्यावर आरोप होतो त्याला तात्काळ अटक करायला लागते मंत्री महोदय, आणि त्याची चौकशी करायला. काल अध्यक्ष महोदय दिशा साल्यांच्या वडिलांनी, सतीश साल्यांनी जे काय आरोप केलेले आहेत, माझं म्हणणं आहे की अन्य लोकांना एक कायदा लागतो ना अध्यक्ष महोदय, करावा ना अध्यक्ष महोदय, एवढीच विनंती आहे, करा तुम्ही. मंत्री महोदय नितेश राणे साहेब ज्याप्रमाणे सन्मान्य राज्यमंत्री महोदयांना सांगतायत त्याच्याशी मी सहमत आहे. जो सामान्य माणसाला नियम आहे तोच नियम मंत्र्याला, माजी मंत्र्याला असला पाहिजे. मंत्री महोदयांनी त्यातल्या आरोपीला तात्काळ अटक करावी, अटक करून त्याची चौकशी करावी अध्यक्ष महाराज. केंद्रीय मंत्र्यांना सुद्धा त्यांच्यावर कारवाई केली. मंत्री महोदयांना प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, ही घटना 8 जून 2020 ची घटना, डिसेंबर 2022 मध्ये SIT नेमली अध्यक्ष महाराज. आता आपण मार्च 2025 मध्ये आहोत. साधारणतः घटना होऊन 5.25 वर्ष झालेली आहेत. अजूनही SIT चौकशी करते असं ते म्हणतायत. किती दिवसांमध्ये SITचा निष्कर्ष आणि अहवाल हा जनतेच्या समोर आणणार अध्यक्ष महाराज? हा माझा थेट प्रश्न आहे. किती दिवसांमध्ये SITचा अहवाल आणि निष्कर्ष हा जनतेच्या समोर मांडणार? हा माझा थेट प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. चला लक्षवेधी. बरं, आता आपण फक्त 1 तास लक्षवेधी घेणार आहोत. 12:30 ते 1:30 वाजेपर्यंत लक्षवेधी घेऊ. आपल्याकडे जवळजवळ 18 लक्षवेधी आणि सकाळच्या 2 अशा मिळून 20 लक्षवेधी आहेत. आपण जास्तीत जास्त 5 मिनिटं एका लक्षवेधीसाठी देऊ. त्याच्यावरती काय आपण लक्षवेधीसाठी वेळ देऊ शकत नाही. त्यामुळे जे सदस्य वेळेमध्ये आहेत त्यांच्या लक्षवेधी घेतल्या जाणार नाहीत.
लक्षवेधी क्रमांक 7 स्पेशल सिटिंग मधली 7. अध्यक्ष महोदय, अरे मैं सुन रहा हूं ना, मैं सुन रहा हूं ना, बोलो. हाँ बोलो बोलो. ठीक है, लक्षवेधी जल्दी बोलो. लक्षवेधी अध्यक्ष महोदय संरक्षण द्या. लक्षवेधी क्रमांक 7. अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक 7. अध्यक्ष महोदय, ठीक आहे, बसा. केल्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारी संस्था कायदा 1960 चे कलम 6 नुसार कोणतीही सहकारी संस्था नोंदवताना लक्षवेधी त्या महत्वाची आहे. संस्थेचे सभासद हे एकाच कुटुंबातील नसावे व ते सभासद त्याच संस्थेच्या कार्यक्षेत्रातीलच रहिवासी असले तुम्ही बसणार पाहिजेत. आहात की नाही सांगा. तसेच सन्मान उद्देश असलेल्या दुसऱ्या सहकारी सभागृहाची संस्थेचे- बैठक 10 मिनिटासाठी तहकूब केली जाते.
अधिकारी हे पद अजूनही मंजूर नाही किंवा त्याच्याबद्दल कुठलीही पुढची कारवाई नाही, तर त्याच्यामुळे बरेच प्रश्न हे प्रलंबित राहत आहेत. सदर पदे शासन केव्हापर्यंत निर्माण करणार आणि कार्यान्वित करणार? आणि शेवटचा प्रश्न सभापती महोदय, कोकणामध्ये दिव्यांगांच्या विना अनुदानित तत्वावरती वर्षानुवर्ष मोजक्या शाळा कार्यरत आहेत. सदर शाळांना अनुदान तत्वावर आणण्याबाबत शासन काय कारवाई करणार? मंत्री महोदय. सभापती महोदय, समग्र शिक्षा योजनेच्या अंतर्गत जे 4860 पदांच्या संदर्भामध्ये ऑलरेडी शासनाने निर्णय त्या ठिकाणी केलेला आहे आणि यामध्येच ते 218 दिव्यांग विशेष शिक्षक पण त्यांचाही समावेश त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. शिक्षण संचालक यांच्या अध्यक्षतेखाली स्वतंत्र कक्ष स्थापन करून जे काही 460 उमेदवार आहेत या उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी छाननी करण्याच्या संदर्भामध्ये सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत आणि येणाऱ्या 1.5-2 महिन्याच्या आत या सर्व उमेदवारांना त्या ठिकाणी पदस्थापना दिली जाईल. अरुण आहेत या बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बंद झालेले आहेत. त्यामध्ये जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत होते ते बऱ्याच दिवसापासून समायोजनापासून वंचित आहे. सभापती महोदय, मंत्री महोदयांना माझा हा प्रश्न आहे की आपण हे ज्या बंद झालेल्या शाळा आहेत तिथल्या शिक्षक आणखी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं त्वरित समायोजन करावं. समायोजन करून त्यांचं शालार्थ ID पर्यंत सर्व काम आपल्या डिपार्टमेंटच्या शिक्षण खात्यामार्फत करण्यात यावं अशी मी याद्वारे सूचना करतो, विनंती करतो. सभापती महोदय, दिव्यांग विद्यार्थ्यांच्या साठीच्या ज्या विशेष शाळा आहेत त्या दिव्यांग कल्याण विभागाच्या माध्यमातून कार्यान्वित केले जातात आणि म्हणून सन्माननीय सदस्य महोदयांची जी सूचना आहे ती त्या विभागाला त्या ठिकाणी कळवली जाईल आणि पदांच्या संदर्भामध्ये जी काही आपली सूचना आहे तर दिव्यांग विभागाला ते विनंती केली जाईल. धन्यवाद सभापती महोदय. मंत्री महोदय, शिक्षणातील समग्र शिक्षणामधील जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कर्मचारी आहेत त्यांची शैक्षणिक पात्रता आणि अर्हता अनुसार समायोजन करून शासन सेवेत कायम करण्यासंदर्भात शासन लवकरात लवकर जी कारवाई आहे आपण आता सांगितलं प्रश्न विचारा की आपण याच्यामध्ये सभापती महोदय जे विषय साधन व्यक्ती आहेत, कनिष्ठ अभियंता, डाटा एंट्री या पदांचं समायोजन करणार का? सभापती महोदय, या संदर्भामध्ये एक समिती गठीत केली जाते आहे आणि त्या समितीचा अहवाल आल्याच्या नंतर त्याच्या पुढची कार्यवाही केली जाईल. अनुक्रमांक 9 प्रश्न 201 परिणय फुके. प्रश्न क्रमांक 201. शिक्षण मंत्र्यांचा रेकॉर्ड आहे. सभापती महोदय, या प्रश्नाचं उत्तर मला असं वाटतं चुकीचं दिलेलं आहे. मंत्री महोदयांची दिशाभूल करण्यात आलेली आहे किंवा यामध्ये जो मी प्रश्न विचारला त्या प्रकारचं उत्तर जे अपेक्षित होतं त्या प्रकारचं उत्तर आलेलं नाही आहे. यामध्ये मी 24 विद्यार्थ्यांना वीजबाधा झाली या संदर्भातली माहिती माझ्याकडे आहे आणि त्यात त्यांनी सांगितलं वीजबाधा झाल्याने अंशतः खरं आहे. आणि दुसरं या संदर्भातला संबंधितांवर कारवाई करण्यात आली काय या संदर्भातलं उत्तर त्यांनी दिलं की स्वयंपाक व मदतनीसला आम्ही कामावरून कमी करण्यात आलेलं आहे. यामध्ये दरवर्षी या प्रकारचे पोषण आहाराच्या संदर्भात अनेक तक्रारी दरवर्षी आपल्या पुढे येत असतात. दरवर्षी दर अधिवेशनामध्ये या संदर्भातला एक कोणता ना कोणता प्रश्न किंवा लक्षवेधी या संदर्भात होत असते, पण याच्यावर ठोस कारवाई होत नाही. कुठेतरी मदतनीसवर करतात कारवाई, कुठेतरी स्वयंपाक्यांवर करतात, पण या सगळ्या याच्यात जर वीजबाधा झाली असणार तर तो स्वयंपाक करणाऱ्याची दोष कमी आहे आणि जो पुरवठादार आहे ज्यांनी हे सगळ्याच्यात जो तांदूळ असणार, डाळ असणार, जे कडधान्य असणार हे सप्लाय करण्याचा जो पुरवठादार आहे याचा सगळा दोष आहे. आणि निश्चितच या कॉन्ट्रॅक्टरवरला कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न या माध्यमातून होत आहे. माझा या संदर्भातला स्पेसिफिक प्रश्न हे आहे की या सर्व पोषण आहारमध्ये जे पुरवठादार आहे आणि जे खरं दोषी यामध्ये आहे यांच्यावर आपण कारवाई करणार काय? आणि जर हा पुरवठादार जर दोषी असला आणि त्या चौकशीमध्ये जर निष्पन्न झालं तर
त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणार काय? मंत्री महोदय. सभापती महोदय, निश्चितपणे मौजे, आडगाव, मोर्शी तालुक्यातली जी काही विद्यार्थ्यांना 31 विद्यार्थ्यांना या संदर्भामध्ये त्रास झालेला, याची गंभीर दखल विभागाने त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि तिथले जे मुख्याध्यापक आहेत त्या मुख्याध्यापकांनाही त्या ठिकाणी निलंबित करण्यात आलेलं आहे आणि पुरवठादार ठेकेदारालाही 1 लाख रुपयाचा दंड त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सभापती महोदय, एखादा पुरवठादार करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करून राहिला, 34 मुलांना विषबाधा झाली आणि तुम्ही 1 लाख रुपयासारखा इतकं एकदम तुटपुंज रक्कम त्याला हे करून सोडून देऊन राहिले. म्हणजे तुम्ही कोणताही गुन्हा करा या राज्यामध्ये, तुम्ही काही पुरवठा करा, किती भ्रष्टाचार करा, किती भेसळ करा, पण कोणतेही तुमच्यावर कारवाई होणार नाही. तुम्ही करोडो रुपयाचा भेसळ करा आणि 1-2 लाख रुपये देऊन सुटून जा, अशी या माध्यमातून आपला एक संदेश माननीय मंत्री महोदय तुमच्या माध्यमातून जात आहे. या पुरवठादारावर फौजदारी गुन्हा दाखल होणार काय, हा माझा प्रश्न आहे. याच्यावर कडक कारवाई करणार काय आणि याला ब्लॅकलिस्ट करणार काय? मंत्री महोदय. सभापती महोदय, ही जी काही दुर्दैवी घटना झाली त्यामध्ये खऱ्या अर्थाने कांदे आणि लसूण याची जी काही पेस्ट असते त्या पेस्टची मुदत संपलेली होती आणि खऱ्या अर्थाने ते त्या ठिकाणी नष्ट करणं अपेक्षित होतं. नवीन मालाचा ऑलरेडी पुरवठा झालेला होता आणि त्या नवीन मालाचा पुरवठा जो काही आहे उपस्थित त्या संदर्भातनं त्याचा वापर त्या ठिकाणी करणं अपेक्षित होतं आणि म्हणून ते जुनं एक्सपायरी डेटचं मटेरियल वापरल्यामुळे ती विद्यार्थ्यांना विषबाधा त्या ठिकाणी झालेली होती आणि म्हणून मुख्याध्यापकावर पण त्या ठिकाणी निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे आणि शालेय पोषण आहाराच्या संदर्भामध्ये एक डिटेल SOP तयार करण्यात येते की ज्याच्यामध्ये जो काही पुरवठादार आहे त्याच्यावरही काही जबाबदारी या माध्यमातून निश्चित करण्यात येईल. मला वाटतं त्या संदर्भात अनेक अशा, म्हणजे मी हा पहिल्यांदा घडला असं नाही किंवा एका अमरावतीच्या संदर्भातला हा विषय मांडत नाही आहे, मी संपूर्ण महाराष्ट्रातला हा विषय मांडत आहे. अनेक वेळा या प्रकारच्या अनेक अधिवेशनामध्ये प्रत्येक मंत्री महोदयांनी त्या संदर्भामध्ये धोरणात्मक निर्णय घेण्याच्या संदर्भामध्ये देखील सुतोवाच केलेला आहे. सोडून देणार लाख रुपये घेऊन याच्यावर देखील त्यांनी सांगितलं पुन्हा एकदा चौकशी करून दोषी असेल तर कारवाई करा. पुन्हा एकदा CO मार्फत चौकशी करून त्याच्या संदर्भात दोषी आढळलं तर कारवाई करा. सभापती महोदय, कोणालाही पाठीशी घालण्याचा बिलकुल या ठिकाणी विषय येत नाही. मी जसं माहिती देताना सांगितलं की जो एक्सपायरी डेटचा जो काही माल होता त्याचा सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे की त्याच्यावरती तुटपुंजी कारवाई झालेली आहे, तथापि त्या संदर्भामध्ये मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या मार्फत चौकशी नेमा, चौकशीच्या अंती जे निष्पन्न होईल त्यानुसार कारवाई करा. त्या अहवालाप्रमाणे कारवाई केली जाईल. ओके. प्रश्न अनुक्रमांक नंबर 10, प्रश्न 1171, अरुण लाड. शशिकांत शिंदे. प्रश्न क्रमांक 1171. एक मिनिट. सभापती महोदय, प्रश्नांच्या बाबतीमध्ये एका कोर्ट डिसिजन नंतर हा निर्णय झाला आहे की तो प्रश्न विचारणारा सभागृहात नसेल तर तो प्रश्न सभागृहाची प्रॉपर्टी म्हणून इतरांना विचारता येत नाही. मगाशी काही विचारला, मला मान्य आहे की त्यांचं आघात ज्ञान आहे, काहीतरी राखीव ठेवा. मग नाही अधिकारच नाही, कोर्ट डिसिजन आहे. वेगवेगळ्या प्रश्न उपस्थित करण्यावर जो स्कॅम झाला त्याच्यावर कोर्टाने निर्णय दिला की प्रश्न उपस्थित करणारा जर नसेल तो निर्णय आपल्याशी लागू नाही. काही जो प्रश्न आहे सुप्रीम कोर्टाने निर्णय आपल्याला सभागृहाची प्रॉपर्टी आहे, आपण विचारलेलं आहे. मी सभागृहाच्या हितासाठी सांगतोय, काहीतरी तुम्ही विचारणार नाही. आउट ऑफ स्कोप. एक तर प्रश्नाची संख्या एवढी मोठी वाढत चाललेली आहे, काहीतरी विचारतो. आउट ऑफ स्कोप जाऊ नये, पर्टिक्युलर आणि स्पेसिफिक थोडक्यात विचारा. सभापती महोदय, हा प्रश्न मंत्री महोदय माझ्या विद्यापीठातला कार्यक्षेत्रातला माझ्या मतदारसंघातला आणि मी स्पेसिफिक विचारा. सभापती महोदय, स्कोपच्या बाहेर मी प्रश्नच विचारत नाही. ही दुष्काळग्रस्त
दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांची फी परतावा करण्याचा दादा विषय आहे आणि आपण उत्तरात जे दिलंय ते फक्त 50% विद्यार्थ्यांना फी परतावा झालाय. म्हणजे अजून जवळपास 60% विद्यार्थ्यांना ही फी परतावा देणं गरजेचं आहे. तर तो आपण किती दिवसात देणार? अगदी मुद्देसूद दादा, एकदम स्पेसिफिक. आणि ही जी फी परतावा होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, त्याची दुष्काळाची फी आपण परत करत असतो. तर त्यांचे जे प्रस्ताव आता सहसंचालकाकडे पाठवले होते त्यानुसार तपासून फक्त 50%च विद्यार्थ्यांना ही फी दिली. अजून 60% विद्यार्थी बाकी आहेत, जवळपास 40% दिलेली आहे. तर या उर्वरित जे पात्र विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा ही फी परतावा तातडीने देण्याची कारवाई करणार का? माननीय सभापती महोदय, दुष्काळ घोषित झाल्यानंतर एकूण 12 प्रकारच्या सवलती आपण देतो. त्यातली ही एक सवलत आहे ज्याच्यामध्ये परीक्षा फी आपण माफ करतो. आणि ती परीक्षा फी माफ केल्यानंतर बहुतांश विद्यार्थी ती भरतच नाहीत, भरलेल्यांना परत देतो. आता त्याची स्क्रुटिनी करताना काही गोष्टींच्या आधारे फॉर्म रिजेक्ट होतात. एक आहे की त्याने इतर शिष्यवृत्तीचा लाभ घेतला असेल. जवळजवळ आता महाराष्ट्रामध्ये 80% विद्यार्थी असे आहेत की त्यांची फी ही त्यांना भरावीच लागत नाही. आणि फी भरावी लागत नाही म्हणताना ज्याला आपण शिक्षण शुल्क म्हणतो ते आणि परीक्षा शुल्क. आता जर त्याला परीक्षा शुल्क आणि शिक्षण शुल्काच्या बाबतीमध्ये 50% जी माफी आहे आणि नव्याने भविष्यात आता येईल त्यात मुलींना 100% माफी आहे, तर त्यांची परीक्षा फी रिएम्बर्स करण्याचा विषय येत नाही. एक मुद्दा की ज्याच्या आधारे फॉर्म रिजेक्ट होतात. दुष्काळग्रस्त महसूल मंडळात समाविष्ट नसलेल्या क्षेत्रातील प्रस्ताव. दुष्काळ घोषित होतो तो पूर्ण तालुक्याचाही होत नाही. काही काही मंडळांचा तिथे पावसाची स्थिती बरी असते. त्याच्यानंतर जे विद्यार्थी रिपीटर असतात, म्हणजे त्यांची ती पहिली परीक्षा नाहीये, ते दुसऱ्या तिसऱ्या, अशा वेगवेगळ्या मार्गाने हे फॉर्म रिजेक्ट होत असतात. आणि त्याची स्क्रुटिनी झाल्यानंतर आता एवढे फॉर्म आलेले आहेत. तरीही माननीय सदस्य विक्रमजी काळे यांच्या आग्रहाप्रमाणे पुन्हा एकदा स्क्रुटिनी करायला लावू. आणि निधीची कमतरता नाही. आतापर्यंत आपण 53,429 विद्यार्थ्यांना लाभ दिला आहे. 39,299 विद्यार्थ्यांसाठी वेळ पडली तर अतिरिक्त निधीची तरतूद करून देऊ. पण स्क्रुटिनीमध्ये रिजेक्ट होण्याची 4-5 कारणं असतात. अनुक्रमांक नंबर 11 प्रश्न 1337 धन्यवाद सभापती महोदय. प्रश्न क्रमांक 1337 नरहरी झिरवळ अनुपस्थित आहे. सभापती महोदय आता मंत्री सभापती महोदय हा बोला, विक्रम काळे बोला. महोदय आता हे एक तर प्रश्न सभापती महोदय बॅलेट नुसार लागतात. सगळे जरी प्रश्न दिलेले असले तरी प्राधान्यक्रमामध्ये प्रश्न येतच नाही सभापती महोदय. आणि आले तर मंत्री नसतात सभापती महोदय. म्हणजे कसं करायचं कसं सभापती महोदय? आपल्याकडे आता कालावधी कमी राहिलेला आहे. तर हे प्रश्न राखून किमान उद्या तरी यावेत अशी विनंती आहे सभापती महोदय आपणाला. ते अभिनंदनास्पद बाब आहे आणि त्यात मंत्री महोदय नाही. प्रश्न उत्तराच्या तासाला संबंधित प्रभारी मंत्री यांनी उपस्थित राहणं क्रमप्राप्त आहे आणि याचं गांभीर्य लक्षात सगळीच घेतलं पाहिजे. तथापि आपण आता प्रश्नोत्तराचा तास संपेपर्यंत हा प्रश्न प्रलंबित ठेवू, त्याच्या पुढचा घेतो. हा प्रवीण नरेकर. सन्माननीय सदस्य उमाताईंचा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. आणि जर त्या खात्याचा मंत्री नसेल तर सरकार म्हणून जे सिनियर मंत्री आहेत, दादा गिरीश भाऊन सारखा सर्वात सिनियर माणूस इकडे आहे, तर मला वाटतं सरकार म्हणून उत्तराची जबाबदारी आहे आणि मंत्री उपस्थिती ठेवायची सभापती मध्ये आपली जबाबदारी आहे. आपण आदेश जेव्हा प्रश्न असतात, लक्षवेधी असतात, तेव्हा त्यांनी उपस्थित राहिलं पाहिजे. माझी आपल्याला विनंती आहे सभापती महोदय, त्यांचा प्रश्न घ्या, उपस्थित असणारे मंत्री उत्तर देतील. खूप दादा काळजी साहेब आलेले आहेत म्हणून आमच्या कार्यालयाने दखल घेतलेली आहे. झिरवळ साहेबांचं आगमन झालेलं आहे. कुठे गेले होते? आपण टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा तत्पर मंत्री असल्याबद्दल.
आता उमाताई खापरे तुम्ही प्रश्न विचारा. निर्माण झाला या विधान परिषदेमध्ये 3 किंवा 4च्या वर प्रश्न जातच नव्हते. तुम्ही आल्यापासून 10 आणि 11 आणि 12 आम्ही असं गृहीत धरतो की 5च्या पुढे आम्ही लागणारच नाही. तसं ते गृहीत धरून आता तुम्ही इथून पुढे 15 पर्यंत गृहीत धरा. आम्ही 20 धरतो. सभापती महोदय प्रश्न क्रमांक 1337. उमाताई एक मिनिट. प्रवीण दरेकर बोला. प्रवीण दरेकर बोला, काय बोलायचे. सभापती महोदय आणि सभापती महोदय आपले सुद्धा. सभापती महोदय हा जे जेनेरिक औषधाचं जे आहे त्या संदर्भातला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे त्यांनी अनुभव असा आहे की वेगवेगळे रेट्स आहेत. एका दुकानात गेल्यानंतर 250 ते 300 रुपये आहेत, एका दुकानात गेल्यानंतर 190 ते 200 रुपये आहेत, दुसऱ्या दुकानात गेल्यानंतर 250 ते 350 रुपये आहेत. तर ही जी आहे ही जी तफावत आहे या संदर्भात आपण चौकशी करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की जिथे खाजगी हॉस्पिटल्स आहेत तिथे सुद्धा आपण जेनेरिक मेडिकल स्टोर्स उघडणार का, कारण तिथे खूप जास्त रेट घेतले जातात मेडिसिन्सचे. हॉस्पिटल लिहून देतं आणि ते कंपल्सरी त्यांना सांगतं की तुम्ही त्याच मेडिकल मधनं घ्या जे त्यांचं मेडिकल आहे. तर गरिबांना ते परवडत नाही. अशा ठिकाणी आपण जेनेरिक मेडिकल स्टोर उघडणार का. मंत्री महोदय. सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी विचारलेला प्रश्न बरोबर आहे का अनेक ठिकाणी जेनेरिक आणि ब्रँडेड अशा पद्धतीनं त्याच्या किमतींमध्ये जो काही फरक आहे, तर जेनेरिकसाठी ब्रँडेडमध्ये सुद्धा फरक आहे ना. मग त्याची निश्चित चौकशी केली जाईल आणि अशा पद्धतीने होत असेल तर त्याच्यावर कडकात कडक कार्यवाही, कायदेशीर कार्यवाही केली जाईल. त्याचप्रमाणे जे आपण जे काही सांगितलं तर तुमचं MRP जो आहे तो केंद्र शासनानं त्या ठिकाणी ठरवून दिलाय. त्याच्यापेक्षा जास्त रेटनं विकण्याचे कोणालाही अधिकार नाहीत. परंतु अनेक ठिकाणी जे काही जेनेरिक विकणारे जी लोक आहेत ती त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं लोक हे 70%, 30% त्यांना जो काही डिस्काउंट दिला जातो त्या डिस्काउंट मध्ये काही डीलर लोक हे 10% एखाद्याला कमी देतात, एखाद्याला 5% कमी देतात, एखादा रेग्युलर असेल म्हणजे कधीतरी आला असेल त्याला 70% गृहीत धरून त्या ठिकाणी देतात आणि म्हणून ते कमी जास्त प्रमाणात वाटतात. परंतु MRP पेक्षा जास्त नाही. त्या 70% जे काही त्यांना जे मिळतं ते ज्याच्या त्याच्या मनाप्रमाणे त्या ठिकाणी करत असतात. परंतु ताईंनी सांगितल्याप्रमाणे जर असं कुठं काही घडत असेल तर निश्चित त्याची चौकशी करून त्याच्यावर कायदेशीर कार्यवाही केली जाईल. प्रवीण दरेकर. प्रवीण दरेकर बोला. जेनेरिक मेडिकलमध्ये जेनेरिक आणि ब्रँडेड हे दोन्ही दिले जातात. परंतु खाजगी रुग्णालयात अनेक ठिकाणी आहेत. परंतु बऱ्याच ठिकाणी मेडिकल स्टोर्सवाले जे काही उच्च शिक्षित आहेत त्यांचं म्हणणं थोडंसं अजूनही त्यांच्या विरोधात आहे का मग आम्ही आमचा उदरनिर्वाह कसा करायचा, का ज्या ठिकाणी डॉक्टर आहे ते त्यांचंच जर मेडिकल चालवलं तर आमच्या डिग्रीचं काय. म्हणून त्या संदर्भात आपण निश्चित निर्णय घेऊ आणि योग्य तो निर्णय घेऊ. सभापती महोदय, या ठिकाणी माझा उत्तरावरच आक्षेप आहे की पहिला जो प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला आहे त्याचं उत्तर हे खरे नाही. हेच या ठिकाणी खरे नाही आहे. त्याच्यामुळे सभापती महोदय त्या ठिकाणी ब्रँडेड जेनेरिक औषधं ठेवण्यासाठी आपण कंपल्सरी करता, परंतु आजही त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी कंपल्शन नाही आहे. आणि असेल तर जेनेरिकला अतिशय दुर्लक्षित केलं जातं. त्या ठिकाणी फ्रंटला दिसेल असेल किंवा प्रॉपर अशा प्रकारची त्यांच्या रेटचे बोर्ड लावणं वगैरे असेल तर या गोष्टी होत नाहीत. हा पहिला प्रश्न, त्या संदर्भात आपण काय करणार आहात. आणि दुसरा सभापती महोदय,
या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये हॉस्पिटलला त्या ठिकाणी मेडिकल स्टोअर द्यावीत आणि त्याच्यात जनरिक असावं अशा प्रकारचा केंद्र सरकारचा आग्रह आहे, त्याला मान्यताही मिळाली. तर त्या संदर्भात महाराष्ट्रातील हॉस्पिटल आणि मुंबईच्या हॉस्पिटलना आपण निर्णय देणार. उत्तर संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. सन्माननीय सभापती महोदय, सन्माननीय सदस्य साहेबांनी जे काही सांगितलं तर ते अगदी खरं आहे का जेनेरिक औषधं ठेवण्याच्या संदर्भातली अनेक लोकांची मागणी किंवा सक्ती करणं गरजेचं असेल, परंतु पॅरलल दोन्ही त्या ठिकाणी ठेवले जातात आणि डॉक्टर ज्या पद्धतीने लिहून देतात तर डॉक्टरांनाच त्या पद्धतीच्या सूचना सक्त केल्या जातील का तुम्ही देतानाच जेनेरिक किंवा ब्रँडेड हे लिहावं का जेणेकरून त्या मेडिकल स्टोअर्समध्ये त्याचा बदल केला जाणार नाही. प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे. कागदपत्रे माननीय संसदीय कामकाज मंत्री आपल्याला बोलायचे. कागदपत्रे सभागृहाच्या एवढे लेईंग कशाचा ताई आपण विचारलेला प्रश्न हा अतिशय महत्वाचा आहे. तुम्ही कॉर्पोरेट हॉस्पिटलला जा, कॉर्पोरेट हॉस्पिटलला कुठे जा, मुंबईमध्ये पुण्यामध्ये मेडिसिन जे आहे ते प्रश्नोत्तराचा तास संपला. एक मिनिट फक्त लाईन करू ना, आता एवढा महत्वाचा विषय आहे ना. आता तुम्ही मेडिसिन एक इंजेक्शन घ्यायचं असेल तर 100 रुपयाला बाहेर मिळतं. आता उदाहरणार्थ बॉम्बे हॉस्पिटल घ्या, जसलोक घ्या, लीलावती घ्या, ब्रिज घ्या, याच्या बाहेर मेडिकल स्टोअर खूप भरपूर आहेत. तुम्ही बाहेरून इंजेक्शन घेतलं तर ते 100 रुपयाला येतं, 150 रुपयाला येतं. त्याच मेडिकल स्टोअरमधून मेडिसिन घेतले पाहिजे, त्यांना कंपल्सरी असतं. म्हणजे तुम्ही बॉम्बे हॉस्पिटलला गेले तर आमच्या मेडिकलमधूनच तुम्हाला मेडिसिन घ्यावं लागेल, तुम्हाला कंपल्शन आहे. आणि तेच इंजेक्शन तिथे 1000 रुपयाला देतात. म्हणजे 150-200 रुपयाला बाहेर मिळणारं त्याच ब्रँडचं त्याच कंपनीचं इंजेक्शन त्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला म्हणजे किती पट आणि तुम्हाला कंपल्शन असतं बाहेरून आणलेलं मेडिसिन तुम्हाला वापरता येणार नाही. मंत्री महोदय, प्रश्न विचारलेला आहे, मंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे. आपण स्वतंत्रपणे कॅबिनेटमध्ये प्रस्ताव आणून चर्चा करावा. मला वाटतं आपण वरिष्ठ मंत्री आहेत, सभागृहामध्ये अशी आपण चर्चा करणं योग्य आणि उचित होणार नाही असं माझं मत आहे. परंतु मंत्री आणि आपण एकत्र बोलून चर्चा ठरवा ना आणि सरकार पुढे कॅबिनेटमध्ये प्रस्ताव आणा, धोरण निर्णय हाती घ्या. परंतु अशा पद्धतीनं मंत्री महोदयांनी उत्तर दिल्याच्या नंतर आपण ठरवा. परंतु सभागृहाचा प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे. सदस्यांनी प्रश्न विचार मांडलेले आहेत. आपण या संदर्भात योग्य होणार नाही. पण आपण संबंधित प्रभारी मंत्र्यांनी उत्तर दिले ना. आता तुम्ही प्रश्न विचारल्यानंतर कसं सभागृह चालवायचे ते मला सांगा. तुम्ही माहिती द्यायची आपण आवश्यकता नाही. आपण मंत्री आहात, आवश्यकता त्या डिपार्टमेंटची द्यायची आवश्यकता नाही. आपलं जलसंपदा खात्याचं काय म्हणणं असेल तर सांगा. कागदपत्रे सभागृहासमोर ठेवण्यात येईल. सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394 अन्वये महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ मर्यादितच्या सन 2014-15 या वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. इतर मागासवर्गीय कल्याण मंत्री नेक्स्ट. सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 395(1) ख अन्वये महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळ मर्यादित यांचा सन 2021 सन 2022 या वर्षाचा 48वा आणि सन 2022-2023 या वर्षाचा 49वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. इतर मागास बहुजन कल्याण मंत्री. सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394च्या पोट कलम 2 अन्वये वसंतराव नाईक मुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांच्या सन 2014-2015च्या वर्षाचा 32वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधान परिषदेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाच्या कारणासोबत जोडलेली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. आदिवासी विकास मंत्री उईके साहेब तिकडे. ओके. सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2016च्या
कलम 394चा पोट कलम 2 अन्वये शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ मर्यादित नाशिक सन यांचा सन 2020-21 या वर्षाचा 22वा वार्षिक अहवाल व सन 2021-22चा या वर्षाचा 23वा वार्षिक अहवाल तसेच सन 2022-23 या वर्षाचा 24वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवालाचे विलंबनाचे कारण सोबत जोडलेले आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. वस्त्रोद्योग मंत्री. सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394(2) अन्वये महाराष्ट्र राज्य उद्योग महामंडळ मर्यादित यांचा सन 2022-23 या वर्षाचा 57वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. कामगार मंत्री. सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार नियमन व सेवा शर्ती अधिनियम 1996 मधील नियम 27च्या पोटकलम 5 अन्वये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई याचा सन 2020-21 व सन 2021-2022 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. श्रीकांत भारतीय. सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करतो. शुक्रवार दिनांक 21 मार्च 2025 रोजीच्या कामकाजाच्या क्रमात दाखविण्यात येणाऱ्या अशासकीय कामकाजास द्यावयाचा वेळ ठरविण्याकरता गुरुवार दिनांक 20 मार्च 2025 रोजी समितीची बैठक झाली. अशासकीय कामकाजासाठी एकूण 150 मिनिटांचा वेळ उपलब्ध आहे. 3 अशासकीय विधेयके पुनःस्थापनेसाठी दर्शवण्यात येणार असून मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी बॅलेटमधील प्रथम क्रमांकानुसार आलेल्या 3 अशासकीय विधेयकांना चर्चेसाठी खालीलप्रमाणे वेळ नेमून देण्यात यावा अशी शिफारस समितीने केली आहे. सन 2025 ते विधान परिषद वीक क्रमांक 1 महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांची त्यांच्या माता पित्यांप्रती जबाबदारी उत्तरदायित्व तसेच देखभाल या संदर्भात मानकांबाबत तरतूद करण्यासाठी विधेयक 2025 मान्य श्री अंबादासजी दानवे विधान परिषद सदस्य. सन 2025 चे विधान परिषद वीक क्रमांक 2 महाराष्ट्र राज्यात दुय्यम पशुवैद्यकीय परिषद स्थापन करण्याबाबत तरतूद करण्यासाठी विधेयक 2025 डॉक्टर मनीषाताई कायंदे. सन 2025 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 5 महाराष्ट्र राज्यात मराठी व्यक्तीने घरं आरक्षित ठेवण्यासाठी विधेयक 2025 ॲडव्होकेट अनिल परब. बॅलेटद्वारे ठरविण्यात आलेल्या प्राथम्यक्रमानुसार अशासकीय विधेयक आहे. सन 2023 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 6 महाराष्ट्र नागरिक क्षेत्र झाडांचे संरक्षण व जतन सुधारणा विधेयक 2023 श्री अंबादास दानवे विधान परिषद सदस्य यांचे. सन 2023 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र राज्यात लैंगिक गुन्ह्यांना प्रवृत्त करणारे जाहिरात फलक लावण्यास समाज माध्यमांवर व संकेतस्थळांवर प्रसिद्ध करण्यास प्रतिबंध करण्याकरता विधेयक 2023 श्री अंबादास दानवे. सन 2023 चे विधान परिषद विधेयक क्रमांक 4 महाराष्ट्र ग्रामपंचायत विधेयक 2023 श्री अंबादास दानवे. अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सभागृहात सादर झाले. महोदय, अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सभागृहाला संमत आहे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. तुम्ही जे मांडायचे तेच मांडा, मी जे मांडायचे ते मी मांडेल. अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सभागृहात सादर झाले. आपण बोला. श्रीकांत भारतीय बोला. प्रश्न असा आहे की अशासकीय विधेयके आणि समिती ठराव प्रमुख किंवा समिती सदस्य या नात्याने बोला. बॅक पेज. अशासकीय विधेयक आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सभागृहात सादर झाले. नाही, प्रस्ताव अनुमतीने प्रस्ताव असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सभागृहात संमत आहे. मी काय वाचायचं? प्रस्ताव असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सभागृहात संमत झाले. प्रस्ताव असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे प्रश्न असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे प्रतिवृत्त सभागृहात संमत आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत प्रतिवृत्त संमत झाले. परिणय फुके. धन्यवाद सभापती महोदय. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून
हा विषय मी मांडतो. राज्यभरात औरंगजेबाची कबर हटविण्यावरून आंदोलनं झाली. नागपुरात तर ना भूतो ना भविष्यती अशी जाळपोळ आणि दगडफेक झाली. यामध्ये सर्वसामान्य गोरगरीब जनतेला जाणून बुजून व नियोजनबद्ध पद्धतीने लक्ष करण्यात आले. तसेच मोठ्या प्रमाणात या भागातील नागरिकांचं आर्थिक नुकसान करण्यात आले. नागपुराची जनता अद्याप या घटनेपासून सावरलेली नाही. आजही पालक आपल्या मुलांना व स्वतः घराबाहेर पडताना विचार करत आहे. या सर्व प्रकरणाचा मास्टरमाइंड फाईम खान आहे आणि याबाबतची माहिती समोर आलेली आहे. फाईम खान हा गुन्हेगार प्रवृत्तीचा व्यक्ती असून त्यावर जबरी चोरी, दहशतवाद निर्माण करणे, गैरकायदेशीर वसुली करणे, मारहाण करणे आणि इतर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. फाईम खानवर 2009, 2022 व 2023 या वर्षांमध्ये लैंगिक शोषणाचे गुन्हे दाखल आहेत. अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये आरोपी असलेले फाईम खान यास अटक करणे गरजेचे आहे व समाजामध्ये संदेश देणे गरजेचे आहे की जर कोणी गोरगरीब जनतेला नाहरकत वेठीस धरत असणार, त्रास देत असणार तर हे रामराज्य आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आदर्शावर चालणारं हे सरकार आहे आणि कुणालाही हे माफ करणार नाही. तरी माझी माननीय या सभागृहाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना यांची मागणी आहे की तत्काळ फाईम खानला अटक करून त्यांच्यावर MPDA किंवा मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करून सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा. धन्यवाद. मनीषा कांदे. सभापती महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एक विषय मी सभागृहाच्या निदर्शनास आणू इच्छिते. कालपासून सर्व प्रसार माध्यम आणि वर्तमानपत्रांमध्ये एक अतिशय गंभीर असा विषय, दिशा सॅलियनची जी मृत्यू झाला तर त्याच्याबद्दल तिचे वडील सतीश सॅलियन यांनी एक याचिका उच्च न्यायालयात दाखल केलेली आहे आणि त्यापूर्वी त्यांनी असं म्हटलं होतं की त्यांच्या मुलीचा अपघाती मृत्यू झाला, परंतु आता त्यांनी स्वतः उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. अनेक गंभीर बाबी आणि अनेक लोकांवर, महत्त्वाच्या व्यक्तींवर त्यांनी नाव घेतलेलं आहे. त्याच्यात काही कलाकार आहेत, काही राजकीय नेते देखील आहेत, काही पोलीस ऑफिसर आहेत. परंतु हे अशा परिस्थितीमध्ये एखाद्या महिलेचा गूढ पद्धतीने मृत्यू होणं आणि या मृत्यूची उकल न होणं ही अत्यंत गंभीर बाब आहे. आणि यामध्ये जे याचिकेमध्ये नावं घेतली आहेत ती अतिशय मोठी नावं आहेत. त्यामध्ये तपास यंत्रणांवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहेत. 3 ते 20 ऑगस्ट 2020 या काळातील विविध CCTV फुटेज असेल किंवा पोलीस यंत्रणांनी काही माहिती दाबलेली आहे, अशा अनेक गोष्टी त्याच्यात नमूद केलेल्या आहेत. मुंबईच्या माजी महापौर यांच्यावर देखील गंभीर आरोप, हे प्रकरण दाबून टाकण्यासाठी वारंवार ज्या विक्टिम आहे त्यांच्या घरी जाणं, त्यांच्यावर दबाव टाकणं, अशा पद्धतीच्या या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि त्यामुळे या सभागृहामध्ये मी हा विषय आणत आहे. एका महिलेच्या आयुष्याशी हा संबंधित निगडित आहे आणि एक होतकरू महिला जी एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये स्वतःचं नाव ती प्रस्थापित करत होती, परंतु तिचा अशा पद्धतीने गूढ पद्धतीने मृत्यू होणं आणि त्या कुटुंबाला जवळपास नजर कैदेत ठेवल्यासारखं वागवणं या फार गंभीर गोष्टी आहे. या सगळ्या बाबी सभागृहाच्या समोर आणाव्याशा वाटल्या मला या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून. आणि त्यामुळे या गंभीर विषयाकडे सभागृहाचं लक्ष मी वेधू इच्छिते, आपल्या निदर्शनास देखील मी आणू इच्छिते आणि म्हणून हा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडला आहे. अनेक पोलीस तपास देखील त्याच्यावरही त्यांचा विश्वास नाहीये. परंतु हा विषय पुन्हा एकदा, कारण आतापर्यंत दिशा सॅलियनच्या कुटुंबातील कोणीच कोर्टात गेलं नव्हतं, पण आता स्वतः वडील सतीश सॅलियन हे कोर्टात गेलेले आहेत. उच्च न्यायालयात त्यांनी धाव घेतली आहे आणि त्यांच्या मुलीच्या मृत्यू पश्चात ते तिच्यासाठी न्याय मांडत आहे. या ठिकाणी मी हे नमूद करू इच्छिते. पॉइंट इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मांडलेली सूचना आणि वस्तुस्थिती शासनाने निवेदन करावे. माननीय विरोधी पक्षनेते
आज 289 मी निर्देश दिले ना, शासनाने वस्तुस्थितीची निवेदन करावे. शासन पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन चर्चा कशी होणार? शेताचं, जमिनीचं आणि पिकांचं खूप नुकसान होतंय आणि त्यावेळेस आपल्याकडे अधिकारी वर्गाकडून सांगितलं झालं की ही जमीन संपादित केलेली नाहीये, त्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई मिळत नाही. म्हणून माझी मंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती आहे की दरवर्षी जर बघितलं तर 1976 नंतर जायकवाडी बऱ्याचदा भरलेलं आहे, 85-100% भरलं तर नुकसान झाल्यानंतर कुठल्याही प्रकारची त्यांना मोबदला मिळत नाही. म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की जर या सर्व प्रकल्पग्रस्तांना न्याय द्यायचा असेल तर आपल्या महसूल मंत्र्यांच्या दालनामध्ये मदत पुनर्वसन मंत्री, महसूल मंत्री आणि पालकमंत्री जलसंपदा यांची एकत्रित बैठक होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि माझी विनंती आहे की आज या शेतीचं नुकसान झालेल्या, पिकाचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून न्याय द्यावा एवढी एक विनंती करते. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आता ताईंनी जो विषय मांडला या संदर्भामध्ये ज्या 18 नागरी सुविधा आहेत या संदर्भामध्ये मी पहिल्यांदाच उत्तर दिलं की या 18 नागरी सुविधा ज्या काही शिल्लक आहेत त्या 18 नागरी सुविधा पूर्णत्वाला नेऊन सदर गावं आणि कामं ही आपण RDD विभागाकडे नंतर त्या ठिकाणी वर्ग करणार आहोत. ताईंनी जमिनीच्या संदर्भातला जो प्रश्न मांडला, मुळामध्ये हायकोर्टाचा एक निर्णय आहे की 1976 पूर्वीचे जे प्रकल्प आहेत या प्रकल्पाच्या अनुषंगानं काही प्रकल्पग्रस्तांना जमिनी मिळाल्या, परंतु अद्यापही काही प्रकल्पग्रस्त हे त्या ठिकाणी जमिनीची मागणी करतात आणि त्यामुळं हायकोर्टानं या संदर्भामध्ये निर्देश दिलाय की 1976 पूर्वीचे जे प्रकल्प आहेत या प्रकल्पांच्या अनुषंगानं एक उच्चस्तरीय समितीची स्थापना केली आणि या विभागाच्या सचिव या त्याच्या अध्यक्ष आहेत आणि त्यांना या सगळ्या महाराष्ट्रातल्या 1976 पूर्वीच्या प्रकल्पांचा सगळा अहवाल हा कोर्टाला त्या ठिकाणी सादर करण्याचे निर्देश दिले. त्या पद्धतीने आता बहुतेक सगळ्या विभागीय स्तरावरचे अहवाल हे शासनाला प्राप्त झाले. उर्वरित 2 विभागांचे अहवाल प्राप्त होणं बाकी होतं. ते अहवाल म्हणजे सगळेच अहवाल मार्च एंडपर्यंत आम्ही हायकोर्टाला त्या ठिकाणी सादर करतोय आणि त्याच्यानंतर मग हायकोर्ट जो निर्देश देईल त्याप्रमाणे प्रकल्पग्रस्तांच्या जमिनीच्या वाटपाच्या संदर्भामध्ये हा निश्चितपणानं निर्णय आपल्याला घेता येईल. या संदर्भामध्ये अन्य जे काही प्रश्न आहेत या संदर्भामध्ये त्यांनी अपेक्षा व्यक्त केली की जलसंपदा मंत्री आणि अन्य पालकमंत्री मी अशा एकत्रित बैठक घ्यावी. ताईंनी या प्रश्नांच्या संदर्भात जर पत्र दिलं तर संबंधित मंत्र्यांना विनंती करून या संदर्भातली बैठक सुद्धा लवकरात लवकर लावली जाईल. लक्षवेधी क्रमांक 4 लक्षवेधी क्रमांक 4 संग्राम जगताप. लक्षवेधी क्रमांक 4 3 मुख्यमंत्री महोदयांना वर जायचे, त्यांचे 2 लक्षवेधी घेतले. लक्षवेधी क्रमांक 4 वितरित केल्याप्रमाणे आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा तालुका आहे आणि श्रीगोंदा तालुक्यामध्ये दिवाळीच्या पाडव्याला 2 नोव्हेंबर 2024 रोजी एक फटाकडे वाजवण्यावरनं वाद निर्माण झाला 2 गटांमध्ये, 2 समाजामध्ये आणि त्याच्यामध्ये प्रामुख्यानं एक कुरेशी कुटुंब आहे. त्या कुटुंबाने एक फार त्या परिसरामध्ये विशेषतः श्रीगोंदा तालुका असेल किंवा आमचं अहिल्यानगर शहर आणि जिल्ह्यामध्ये त्याचं एक फार मोठं एक वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून म्हणजे गो तस्करी असेल, गुटख्याचा अवैध व्यवसाय असेल, अशा वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून त्याचं एक फार मोठं दहशतीचं रॅकेट देखील निर्माण झालेलं आहे आणि त्या दहशतीच्या माध्यमातून त्यांनी फटाकडे वाजवल्यावरनं त्या कुटुंबाला मारहाण केली. त्याच्यातलं ते ससाने कुटुंब विशेष करून आपण जर पाहिलं तर ते एक सर्वसामान्य कुटुंब आहे, मातंग समाजाचं कुटुंब आहे आणि त्याला मारहाण झाली आणि ते उपचाराकरता त्यांना ऍडमिट करण्यात आलं खासगी रुग्णालयामध्ये आणि उपचारादरम्यान त्या व्यक्तीचा दुर्दैवी असा मृत्यू देखील झाला आणि
मृत्यू झाल्यानंतर आपण जर पाहिलं तर पोलिसांनी कुठल्याही प्रकारे जवळपास महिना सव्वा महिना कुठल्याही प्रकारे त्याच्यावरती गुन्हा दाखल केला नाही आणि गुन्हा दाखल न होता देखील आपण जर पाहिलं त्याचे पुरावे देखील नष्ट करण्याचा प्रयत्न केला. ऑनलाईन त्या कुटुंबाला कुठेतरी आपण शांत केलं पाहिजे, त्याच्या उपचाराकरता देखील ऑनलाईन पैसे हॉस्पिटलला ट्रान्सफर केले. म्हणजे असा सगळा प्रकार असताना पोलिसांकडे वेळोवेळी काही लोक गेले, त्यांना सांगितलं की अशाची घटना घडली आणि त्याच्यामध्ये गुन्हा दडपण्याचा देखील प्रयत्न त्या कुरेशी परिवाराकडून कुरेशी गँगकडनं होत आहे आणि त्याच्यावरती कुठलीही कारवाई पोलीस प्रशासनाने केली नाही. आणि जवळपास सव्वा महिना उलटल्यानंतर त्याच्यामध्ये मग कुठंतरी पुढाकार घेतला आणि त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. पण हे जर आपण प्रकार पाहिला तर पोलीस वारंवार सांगायची कुणी गुन्हा दाखल करण्याकरता येत नाही. मला शासनाला विनंती आहे, मंत्री महोदयांना विनंती आहे की या सगळ्या पार्श्वभूमीचे लोक जर पाहिले तर गुन्हा दाखल करण्याकरता कुणी पुढे येत नाही. मग त्याचं कारणच एक आहे, त्या कुरेशी कुटुंबाची दहशत, ती कुरेशी जी गँग आहे त्याची दहशत ही कुठंतरी मोठ्या प्रमाणात त्या परिसरामध्ये असल्या कारणाने, जिल्ह्यामध्ये असल्या कारणानं तिथं कुणी गुन्हा दाखल करण्याकरता पुढे येत नव्हतं. आणि म्हणून जवळपास महिना सव्वा महिन्यानंतर त्या कुटुंबावरती, त्या व्यक्तीवरती, त्या आतिक कुरेशीवरती गुन्हा दाखल झाला आणि अटक करण्यात आली. पण सभापती साहेब, अध्यक्ष साहेब, आपण जर पाहिलं तर त्याला लगेच जामीन देखील झाला. म्हणजे बाकीचे कुठलेही आरोपी अटक नाही, पूर्ण आरोपी अटक नाही आणि त्या प्रमुख आरोपीला लगेच जामीन झाला. म्हणजे ही घटनाक्रम कुठेतरी आपण पाहिला तर याच्यामध्ये तिथं असणारे पोलीस जे प्रमुख आहेत त्या पोलीस स्टेशनचे, किरण शिंदे जे पी आहेत, या सगळ्या लोकांकडे कुठेतरी याच्यावरती हलगर्जीपणा झाला. आणि जर ते कुटुंब पुढे येत नसेल तर त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने पुढे यायला पाहिजे होतं, तो गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. एखाद्याचा मृत्यू होतोय तरी देखील पोलीस पाहतात की कुणी पुढे येत नाही, काय येत नाही याचं देखील कारण तपासलं पाहिजे. आणि जर कुणी येत नसेल तर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यामुळे आमची सरकारला विनंती आहे, शासनाला विनंती आहे अध्यक्ष साहेब, की याच्यामध्ये ह्या सगळ्या लोकांवर मोठी कारवाई झाली पाहिजे. गो तस्करी करणारे लोक वारंवार तस्कऱ्या करतात तरी त्यांच्यावरती नवीन कायदा तयार झाला पाहिजे की याच्यावर सुटल्यानंतर देखील, मंत्री साहेब, सुटल्यानंतर याचा जामीन झाल्यानंतर सुद्धा त्याच्यावर गो तस्करीचा गुन्हा दाखल झाला. म्हणजे 18-20 केसेस याच्यावरती आहे. म्हणून शासनाने या केसच्या बाबतीमध्ये वैयक्तिक लक्ष द्यावं. एक विशेष सरकारी वकील याच्या बाबतीमधला नेमावा या केस करता की जेणेकरून त्या कुटुंबाला न्याय मिळेल. आणि एक कुठंतरी या गो तस्करी करणारे लोक जे आहेत, वारंवार जे गो तस्करी करतात, याच्यावरती शासनाने मोठा कायदा, गो हत्या करत असतील याच्यावरती एक कायदा, एक नाही, दोन नाही, 3-3 वेळा जर केसेस दाखल होत असतील तर या लोकांवरती एक कुठेतरी सरकारने, जसं आता आपण पाहतो की लव जिहादच्या वरती कायदा तयार करण्याची प्रक्रिया सुरू झाली, तर गो हत्या करणारे, गो तस्करी करणारे लोक यांच्यावर देखील एक मोठा कायदा, हा जो एक नाही, दोन नाही, 3-3 वेळा जर होत असेल तर याच्यावरती मोका, जसं आपण मकोका लावता, एमपीडा लावता, ते एमपीडीची देखील सुधारणा 3-3 वर्षात झाला पाहिजे. असे काहीतरी कायदे हे सरकारने आणावे, अशी एक माझी सरकारला या निमित्तानं विनंती आपण याच्यावरती सांगावं. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सभागृहाचे सदस्य सन्मान्य संग्रामजी जगताप यांनी श्रीगोंदामधील एक गंभीर स्वरूपाची घटना या ठिकाणी सभागृहाच्या लक्षात आणून दिलेली आहे. 2 नोव्हेंबर 2024 रोजी रात्री 9 वाजता 2 गटामध्ये जोराने गाडी चालविणे आणि फटाके फोडणे याच्यावरून वाद झाला आणि मग नंतर ती मारामारी झाली. याच्यामध्ये कोणीही तक्रार त्याच्यातल्या घटना झालेल्या ठिकाणाहून पोलिसांमध्ये केली नव्हती. पोलीस स्वतः त्या ठिकाणी माहिती मिळाल्यानंतर 10 ते 15 मिनिटांमध्ये पोहोचले आणि पोलिसांनी स्वतः त्या जे लोक जखमी होते त्यांना पहिले श्रीगोंदाच्या हॉस्पिटलमध्ये नेलं आणि मग त्यानंतर अहिल्यानगरच्या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी नेलं. परंतु दुर्दैवानं त्यातला एक इसम हा 15 दिवसानंतर अहिल्यानगरच्या हॉस्पिटलमध्ये खासगी दवाखान्यात त्याची डेथ झाली. आणि यांनी मांडणी केल्याप्रमाणे जे गुन्हेगार होते त्यांनाही त्या ठिकाणी तातडीनं अटक करण्यात आली. पोलिसांनी इथं कुठल्याही पद्धतीची दिरंगाई केली नाही. यांनी विशेष करून एक महत्वाचा, एक प्रमुख त्यातला जो गुन्हेगार सांगितला त्याला देखील पोलिसांनी अटक केली, परंतु न्यायालयातून त्याच्यानंतर जामीन त्या ठिकाणी झाला. त्याच्यावर अजून वेगवेगळ्या प्रकारचे गंभीर गुन्हे त्या ठिकाणी पोलिसांमध्ये ऑलरेडी दाखल आहे. त्याच्यावर अजून कठोरातली कठोर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे. आणि निश्चितपणे आपण सांगितल्याप्रमाणे गोहत्ये संदर्भातले कायदे अजून कठोर करण्याची प्रक्रिया शासनाच्या वतीनं सुरू आहे. एक त्याच्यामध्ये सन्माननीय राज्यमंत्र्यांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. पण सन्माननीय सदस्यांनी जी मागणी केली, गोहत्येच्या संदर्भात वारंवार
ज्यांच्यावर अशा प्रकारचे गुन्हे दाखल होतात, आता या संदर्भात निर्देश दिले जातील की वारंवार जर गोहत्येच्या संदर्भातले गुन्हे दाखल झाले तर संघटित गुन्हेगारी कायद्यामध्ये त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक 5. लक्षवेधी क्रमांक 5. मंत्री महोदय, छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, मौजे थेरगाव, जिल्हा पुणे, सर्वे नंबर 12-18, हनुमाननगर येथे अनधिकृत मदरसा व मस्जिद याचं काम झाल्यामुळं त्यांनी रस्त्यावर बांधकाम केलं आहे. त्यामुळे तिथून जाणाऱ्या स्त्रिया असतील, लहान मुलं असतील, त्यांना वेळोवेळी अडचणी निर्माण होतात. त्या भागातून जाताना बऱ्यापैकी असुरक्षितता निर्माण होते. नागरी सुविधा तिथे निर्माण झाल्या आहेत. महिलांच्या अत्याचारात त्या भागात मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून त्याबाबत पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रार दिलेली आहे. शुक्रवारी तिथे कॉलनी आजूबाजूच्या कॉलन्यांमध्ये पार्किंग मोठ्या प्रमाणात केल्या जाते. यासाठी हिंदुत्ववादी संघटना असतील, बजरंग दल असेल, यांनी सुद्धा तक्रार अर्ज दिलेले आहे. सध्या तिथं मोठ्या प्रमाणात अतिक्रमण, वाहनाची पार्किंगमुळे विविध प्रश्न निर्माण झालेत. मदरशांमध्ये बांगलादेशातून आलेले तसेच इतर राज्यातून मोठ्या संख्येने लोक येऊन तिथं राहत आहे. त्यामुळे फेरीवाले असतील, तिथं अवैध गोष्टींचं प्रमाण वाढलेलं आहे. या सर्व गोष्टी आपल्यासाठी घातक असून त्या भागामध्ये मुस्लिम वस्ती वाढत आहे. भंगार व्यवसाय सुद्धा त्या वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात सुरू असून 407 सारखा मोठा टेम्पो त्या भागातून नागरी वस्तीतून जातो. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून अशी विनंती राहील का त्या भागामध्ये सुरू असलेले भंगारचे दुकानं असेल, अनधिकृत मदरसा असेल, मस्जिद असेल, रस्त्यावरती बांधलेलं जे बांधकाम आहे ते पाडण्याबाबत सरकारने पुढाकार घ्यावा. तसेच पार्किंग व्यवस्था मस्जिद कमिटीने करावी, त्याचा त्रास नागरिकांना होऊ नये. तसेच त्या परिसरामध्ये जे अनधिकृत व्यवसाय, हॉटेल, अमोलजी प्रश्न विचारा फक्त तुम्ही. प्रश्नच आहे का त्या भागामध्ये जो काही आज मदरसा आणि मस्जिदमुळं, अनधिकृत मस्जिदमुळं जो काही नागरी समस्या निर्माण झाल्यात तो एक, आणि मी बऱ्याच वेळेस माझी लक्षवेधी लावण्याचा प्रयत्न केला परंतु लागल्या नाही. तर एक माझ्या स्वतःच्या संगमनेर मतदारसंघामध्ये वक्फ कायद्यातील तरतुदीचा गैरवापर करून जे काही बेकायदेशीर प्रकार संगमनेर मतदारसंघात सुरू आहे त्याकडे सुद्धा मी सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. संगम नगरपालिका हद्दीतील सर्वे नंबर 149, जुना सर्वे नंबर 803. दोन मिनिटं साहेब. अहो, आम्हाला नवीन सदस्य, आम्हाला लक्षवेधीला फार अधिवेशन झाल्यापासून आम्ही भांडतोय. अहो, कुठं पहिल्यांदी संधी भेटली. जुना सर्वे नंबर 808, क्षेत्र 4 एकर 17 गुंठे ही मिळकत अलीकडे वक्फ मंडळाने ताब्यात घोषित केली आहे. तसेच त्यामुळं संगमनेर तालुक्यातील माझ्या मतदारसंघातील सुकेवाडी येथे कान्होबा देवस्थानची इनाम जमीन आहे सर्वे नंबर 194. गुलेवाडी येथील कान्होबा देवस्थानची सर्वे नंबर 162, सर्वे नंबर 179. त्यानंतर पारेगाव येथील श्री क्षेत्र अश्विनाथ महाराज. प्रत्येक ठिकाणी धार्मिक स्थळावरती वक्फ बोर्डाचा चुकीच्या पद्धतीने दावा दाखल केला जातोय. त्यामुळं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन माझा आपल्या माध्यमातून विनंती आहे मुख्यमंत्री महोदय, संगमनेरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गोवंश कत्तलीचं चालू आहे. वारंवार कारवाया करून तोच आरोपी फक्त प्रत्येक वेळेस नवीन माणूस उभा केला जातो. वक्फ बोर्डाच्या माध्यमातून सुद्धा जो महाराष्ट्रामध्ये प्रकार चाललाय जमिनी बळकावण्याचा, याला कुठेतरी आपल्या माध्यमातून आळा बसला पाहिजे. आपल्या देवस्थानांवर जे हमले होत आहे हे कुठेतरी थांबले पाहिजे अशी मी आपल्याला विनंती करेल. सभागृहाचे सन्मान्य सदस्य अमोल खताळ यांनी जी लक्षवेधी लावली होती ती मौजे थेरगाव, जिल्हा पुणे येथील लावली होती. त्या संदर्भात त्यांची मागणी होती की ह्या ठिकाणी एक अनधिकृत पद्धतीचं बांधकाम करण्यात आलेलं आहे आणि त्या अनधिकृत बांधकामावरून काही ठिकाणी अवैध धंदे देखील त्या ठिकाणी चालतात. त्याच्यामुळे लक्षवेधीमध्ये त्यांनी म्हटलं आहे की हे बांधकाम कधी पाडण्यात येईल. तर हा विषय बांधकाम पाडणे ह्या तिथल्या महानगरपालिकेशी निगडीत होऊन तरी आम्ही तुम्ही जी मागणी या ठिकाणी मांडणी केलेली आहे ही ग्राह्य धरून
त्या स्थानिक स्वराज्य संस्थेला निर्देश देण्यात येतील की जर का हे बांधकाम अवैध असेल तर त्या ठिकाणी पाडण्यात यावं. त्याच पद्धतीनं आपण म्हटलं की संगमनेरमध्ये काही अशा पद्धतीच्या चुकीच्या घटना सतत घडत आहेत, तर याची विस्तृत माहिती घेऊन तातडीनं कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. लक्षवेधी क्रमांक 3 सुनील शेळके. 1 मिनिट बोला. अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री पण आज सभागृहाचे नेते इथं उपस्थित आहे. अध्यक्ष महाराज, आज अंतिम आठवडा प्रस्ताव आलेला आहे आणि आपल्या विधिमंडळाच्या कामकाजामध्ये एक गोष्ट असते अध्यक्ष महाराज की BSc होते, बिझनेस ॲडव्हायझरी कमिटीची मीटिंग होते आणि ही कमिटीचं मीटिंग झाले की संसदीय मंत्री आपल्याला या ठिकाणी माहिती देते सभागृहाला. अध्यक्ष महाराज, या बजेट अधिवेशनामध्ये असं कुठलंही बिझनेस ॲडव्हायझरी कमिटी झालेली नाही आणि अंतिम आठवडा प्रस्ताव आला. मी आमच्या प्रमुख नेत्यांना विचारलं, बाबा काय झालं, मग आम्हालाही माहिती नाही. तर मला थोडंसं, आपण तर आता अध्यक्ष नाही आहेत पण सभागृहाचे नेते आहेत, त्यांनी आम्हाला थोडीशी माहिती द्यावी की नेमकं काय चाललंय या कामकाजात. आज अंतिम आठवडा प्रस्ताव आलेला आहे, BSc झालेली नाही. सुधीर भाऊ, तुम्ही आलात, बरं झालं, कायद्याचे आपण काढू पुस्तक आता. पण अध्यक्ष महाराज, आपल्या आतापर्यंत असं होत होतं की आपण BSc घ्यायचो आणि BScच्या याच्यामध्ये ठरवायचो आणि मग ठरवल्यानंतर मग आपले संसदीय मंत्री येऊन सांगायचे की असं असं कामकाज झालेलं आहे आणि मग त्याला आपण मताने निर्णय घ्यायचा. पण यावेळेस कुठलंही BSc झालेली नाही. अंतिम आठवडा प्रस्ताव येऊन गेला, आम्हालाच कळायला कारण नाही की नेमकं कामकाज काय चाललेलं आहे. भाऊ, आपण जी अधिवेशन पूर्वी BSc झाले त्याला उपस्थित होतात, मला वाटतं की नव्हतं पण म्हणून हा तुम्हाला, आपण जर अधिवेशनापूर्वीच्या BSc तसं ठरवलं की पुन्हा BSc घ्यायची तरच आपण BSc घेतो, नाही तर पुन्हा BSc घेत नाही. तर पहिल्यांदा त्या ठिकाणी अशी चर्चा झाली की एक कार्यक्रम पत्रिका आहेच, पहिल्यांदा त्या ठिकाणी अशी चर्चा झाली ज्यावेळेस विरोधी पक्ष तर्फे आपण होतात, मला वाटतं वडेट्टीवार साहेब हे वेळ वाढवून मागत होते. त्यावेळेस पहिल्यांदा अशी चर्चा झाली की आपण BSc घेऊ आणि वाढवायचं की नाही ठरवू. पण नंतर निर्णय झाला की वाढवायचं, BScची आवश्यकता नाही, वाढवायचं. आणि म्हणून पुढच्या आठवड्यातले जे 3 दिवस आपण वाढवले आहेत ते विरोधी पक्षाच्या मागणीवर त्या ठिकाणी वाढवले. त्यामुळे BSc घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला नाही आणि म्हणून आपण तेव्हाच BSc घेतो ज्यावेळी आपल्याला समजा आपण ठरवलं असेल की पुन्हा BSc घेऊन निर्णय करायचा, असा निर्णय त्या ठिकाणी झाला नव्हता. तर वाढवण्याचाच निर्णय थेट आपण घेतल्यामुळे पुन्हा BSc घेण्यात आलेली नाही. मंत्री महोदय, मग आता एक नवीन प्रश्न उपस्थित झाला की मुळामध्ये सभागृहाचं मुदत ही ठरलेलीच होती की 27 तारखेपर्यंत किंवा 26 तारखेपर्यंत सभागृह भरवायचं, त्यामुळे पुन्हा BSc घेण्याचा काही कारण नाही असं आपण इथे म्हटलं. पण मग अंतिम आठवडा प्रस्ताव मुख्यमंत्री महोदय कधी येतो की ज्या वेळेला सभागृहाचं कालमर्यादा संपते त्याच्या आदल्या दिवशी अंतिम आठवडा घेण्याचा प्रस्ताव पद्धत आहे. आणि म्हणून वास्तविक उद्या गुरुवार आहे पुन्हा, म्हणजे गुरुवारी पुन्हा विरोधी पक्षाचा 293चा प्रस्ताव घेतला पाहिजे आणि म्हणून सभागृहाचे दिवस संपत असं आज हो बाबा हो, आज गुरुवार आहे, बरं चला. आणि म्हणून हा 293चा प्रस्ताव यायला पाहिजे होता. आणि आपण म्हणतात त्याप्रमाणे की पूर्वनियोजितच सभागृहाचं कामकाज कधी संपवायचं हे ठरलेलं असल्यामुळं सभागृहाचं कामकाज संपण्याच्या आदल्या दिवशी खरा नियमानं अंतिम आठवडा प्रस्ताव यायला पाहिजे होता. हे आपल्याला मान्य आहे का? पुन्हा सांगतो की हेही त्याच BSc ठरलं की त्याचे पूर्ण मिनिट्स आहेत माझ्याकडे आहेत. त्याच BSc ठरलं की अंतिम आठवडा प्रस्ताव आज आणायचा. याचं कारण आपल्याला शेवटचे 2 दिवस संविधानाची चर्चा घ्यायची होती, त्यामुळे अंतिम आठवडा प्रस्तावावर नीट चर्चा होऊन त्याचं उत्तर यावं आणि नंतर क्लीनली आपली चर्चा ही संविधानावर व्हावी, म्हणजे संविधानाच्या गौरवावर चर्चा व्हावी. या दृष्टीनं त्याच BSc तसं ठरलं होतं. त्यामुळे कुठेही BSc ठरलं त्यापेक्षा वेगळं आपण काहीच करत नाहीये. हे जे काही ठरलेलं आहे त्याचे मिनिट्स या ठिकाणी आहेत, त्याचा कार्यक्रम आपण पब्लिश केलेला आहे, त्याप्रमाणेच हे होत आहे. लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3.
अध्यक्ष दिलाय ना तुम्हाला वेळ. लक्षवेधी क्रमांक 3. वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय मला संरक्षण द्या. नको नाना भाऊ बोलते ते. अध्यक्ष महाराज 27 तारखेपर्यंत आम्हाला 27 तारखेपर्यंतचं कामकाज मिळालं होतं. अध्यक्ष महाराज आम्हाला जेव्हा 27 पर्यंतचं कामकाज मिळालं, आज आपण आहोत 20 तारखेला. अध्यक्ष महाराज 20 तारखेपर्यंत आम्ही आहोत, मग 20 तारखेपर्यंत आहोत तर मग 27 पर्यंत कामकाजाचं पहिलेच कसं अंतिम आठवडा प्रस्ताव आला, हा एक प्रश्न आहे. अध्यक्ष महाराज आज अध्यक्ष महाराज दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की काल पण तुम्ही सभागृह तहकूब केलं. अध्यक्ष महाराज आमच्या 293चे प्रस्ताव अजून तसेच पडलेले आहेत. शासनाचं बजेटचं काम संपलं आणि जनतेचे प्रश्न बाजूला राहायचेत का? मला थोडस याच्यावर गांभीर्याने मुख्यमंत्री महोदय ची मूळ इन्फॉर्मेशनच चुकीची आहे. 27 पर्यंत कार्यक्रम कधीच दिला नाही. हा कार्यक्रम माझ्या हातामध्ये 26 पर्यंत. नानाभाऊ तुम्ही काय करतात? तुम्ही आता आहे ना 26 पर्यंत. तुम्ही बैठकीला उपस्थित राहत नाही. अध्यक्ष म्हणून तुम्ही महाराष्ट्रभर फिरता, ज्या बैठकीत उपस्थित राहायचं तिथे राहत नाही आणि नंतर प्रश्न उपस्थित करता. हे सगळं नीट नानाभाऊ जे ठरलं त्याप्रमाणेच कामकाज चाललेलं आहे. कुठेही कामकाज वेगळ्या पद्धतीनं चाललेलं नाही. हो आहे ना, दिलं ना कामकाज, दिलंय ना तुम्हाला. बघा ना 26 पर्यंत कामकाज आहे. अरे म्हणूनच अंतिम आठवडा प्रस्ताव आधी घ्यायचा ठरला, कारण शेवटचे 2 दिवस हे संविधान गौरव चर्चेचे दिले आपण, आणि म्हणून त्याच्या आधी अंतिम आठवडा प्रस्ताव संपला पाहिजे उत्तरासहित, म्हणून आपण अंतिम आठवडा प्रस्ताव आज घेतलेला आहे. लक्षवेधी क्रमांक 3. एक त्याच्या आधी एक निवेदन करून घेतो. एक छोटं निवेदन आहे. नानाभाऊ नव्हते ना, ते आपलं अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र फिरत होते, सल्लागार समितीला आलेच नाही. तेव्हा होते ना पण तुम्ही अध्यक्ष. एक निवेदन आहे. निवेदन. महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार महाराष्ट्र शासनामार्फत दरवर्षी देण्यात येतो. या पुरस्काराचे स्वरूप रक्कम ₹25 लाख, मानपत्र, मानचिन्ह व शाल असे आहे. दिनांक 12 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च पुरस्कार देण्याबाबत मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवड समितीच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र भूषण 2024 पुरस्काराकरता श्री राम सुतार ज्येष्ठ शिल्पकार यांच्या नावास सर्वानुमते मान्यता देण्यात आली आहे. या ठिकाणी सांगितलं पाहिजे की श्री राम सुतार साहेब यांचं वय 100 वर्ष आहे आणि अजूनही त्या ठिकाणी ते शिल्प तयार करतायत. आणि विशेषतः आपलं जे चैत्यभूमीचं जे आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होत आहे त्याच्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती देखील तेच तयार करतायत. लक्षवेधी क्रमांक 3. सुनील शेळके. लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय मंगरूळ तालुका मावळ या ठिकाणी असलेल्या गट नंबर 41 ते 49 या क्षेत्रामधील सुमारे जवळपास 60 हेक्टर 99 आर म्हणजे 152 एकरवरती 800 ते 900 झाडांचे वृक्षतोड करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर या संपूर्ण क्षेत्रामधील माती, मुरुम, डबर असं मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन करण्यात आले. साधारणपणे आम्ही संपूर्ण माहिती किंवा ही तक्रार माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे समस्त त्या भागातील सर्व गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे दिल्यावरती त्याची चौकशी करण्याचे आदेश दिले. आणि त्या संपूर्ण परिसराची माहिती घेतल्यावरती जवळपास 3,61,000 ब्रास एवढं माती, मुरुम आणि तिथलं डबर जे काय दगड याचं उत्खनन करण्यात आलेलं आहे. आणि त्याची त्या भागातली वृक्षतोड देखील करण्यात आली आहे. ही माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला दिली. परंतु अध्यक्ष महोदय ही माहिती मिळाल्यानंतर तात्काळ त्या सर्व परिस्थितीचा विचार करता फॉरेस्ट स्टेशन असलेल्या वन म्हणून त्या ठिकाणी राखीव जागा असलेल्या क्षेत्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्खनन झालं आणि त्यावरती कुठलीही प्रकारची कारवाई संबंधित
अधिकारी किंवा तिथल्या असलेल्या जागा मालक कोणी आहेत त्यांच्यावरती करण्यात आलेली नाही. याच्याबाबत देखील आम्ही संपूर्ण माहिती घेतली. तर अध्यक्ष महोदय, त्यामध्ये गट नंबर 42 आणि गट नंबर 46 हे वन क्षेत्रामध्ये येणाऱ्या गटांना देखील संबंधित उपजिल्हाधिकारी यांनी परवानगी दिली आणि त्यावरती 2 गटाची परवानगी घेऊन जवळपास 8 ते 9 गटांवरती उत्खनन मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. त्यामुळे माझी स्पेसिफिक मागणी एवढीच आहे की अध्यक्ष महोदय, ही परवानगी देत असताना या जागेचे मालक जे अधिकाऱ्यांनी जागेला परवानगी दिली त्यांचे नातेवाईक आहेत. तर मग अशा अधिकाऱ्यांवरती आणि त्या नातेवाईकांवरती किंवा जमीन मालकावरती आपण काय काय कारवाई करणार? दुसरा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की सदर जे उत्खनन झालेलं आहे त्याचं सरकारी मोजमाप घेऊन आपण त्यावरती जे काही उत्खनन केलं आहे त्यावरती दंडात्मक कारवाई करणार का? आणि तिसरा प्रश्न आहे की ज्या भागातलं वृक्षतोड करण्यात आले आहे ते वृक्षतोड केली त्यावरती आपण काय कारवाई करणार किंवा आपण कुठले गुन्हे दाखल करणार? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, माननीय सुनील शेळके साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे, लक्षवेधी आणली आहे, ती साधारण मौजे मंगरुळ तालुका मावळ जिल्हा पुणे येथील त्यांच्या मते अनेक सर्वे नंबर त्यांनी सांगितले आहे, पण जे काही संपूर्ण माहिती मी घेतली आहे त्यावर साधारण 35, 36, 37, 38, 41, 42, 46 त्यातले अध्यक्ष महोदय 35, 36, 37, 38 हे जे सर्वे नंबर आहे हे तर खाजगी सर्वे नंबर आहे. त्यावर त्यांनी 10 वर्षाचा खानपट्टा मंजूर करून घेतला, 11.22 हेक्टर आर्व घेतला, नंतर 4.95 घेतला. नंतर माननीय अध्यक्ष महोदय 41, 42, 46 जे या ठिकाणी नमूद केलं आहे की हे जे 41, 42, 43 आहे हे जे वनक्षेत्र आहे हे वनक्षेत्र ज्या ठिकाणी आता आपण झाडे लावण्याकरता राखीव ठेवतो, अफोरेस्टेशनचं हे वनक्षेत्र आहे, अफोरेस्टेशन झोन आहे. त्याच्यामुळं 37 आणि 38 सर्वे नंबरवर त्यांनी तात्पुरत्या परवानग्या घेतल्या आहे. त्यामुळं परवानग्या घेतल्या आहे का तर परवानगी घेतल्या आहे आणि त्यामध्ये जी परवानगी होती ती 3,63,681 ब्रासची परवानगी आहे आणि 3,61,775 ब्रास उत्खनन झाला आहे आणि त्यामुळे 1906 ब्रास अजूनही स्वामित्वाचं त्यांनी भरला आहे, पण अजून ते उत्खनन झालं नाहीये, अजून 1906 बाकी आहे. खरं तर यामध्ये एक चूक मात्र नक्की आहे की 41, 42 आणि 46 जे 3 सर्वे नंबर आहे ज्यावर फॉरेस्टची परवानगी न घेता किंवा हे वनक्षेत्र राखीव आहे तर त्या ठिकाणी उत्खनन झालं आहे. पण उत्खनन करताना परवानगी देताना ऍडिशनल कलेक्टरनी ही त्या ठिकाणी माहिती घेतली नाही आणि त्यांनी परवानगी दिल्यानंतर ते उत्खनन झालं आहे. तर या ठिकाणी जी परवानगी चुकीची दिली 41, 42, 46 त्याची चौकशी आपण, कारण ते ऍडिशनल कलेक्टरने दिली आहे, कारण ही ऑनलाईन अप्लिकेशन आली आहे, ऑनलाईन अप्लिकेशनवर मायनिंग ऑफिसरने प्रस्ताव दिला आणि परवानगी मिळाली. तर मला असं वाटतं की याच्यामध्ये थोडी चौकशीची गरज आहे. मी निश्चितपणे विभागीय आयुक्ताच्या मार्फत ही चौकशी करून घेतो आणि जे सर्वे नंबर माझ्याकडे आहे 35, 36, 37, 38, 41, 42, 46 या व्यतिरिक्त सर्वे नंबर समजा माननीय विधानसभा सदस्यांनी जर म्हटलं त्याप्रमाणे असतील त्याची चौकशी आपण करू आणि हे जे आपण सर्वेक्षण केलं आहे हे सर्वेक्षण BK पनमाडे यांच्या इंजिनिअरिंग कन्सल्टंटकडून केलं आहे. आपली मागणी आहे की ही शासनाच्या स्वतःच्या अधिकारात करावी सर्व सर्वेक्षण आणि त्या खानपट्ट्यामध्ये अवैध उत्खनन झालं असेल, वनपरिक्षेत्रात झालं असेल त्यावर गुन्हे दाखल करावे, वृक्षतोडीबद्दल गुन्हे दाखल करावे असं त्या ठिकाणी आपली मागणी आहे. तर या ठिकाणी झाडं तोडले याबद्दल काही परवानगी घेतली नाहीये हे मान्य आहे. वनपरिक्षेत्रामध्ये जिथे आता वनपरिक्षेत्र म्हणजे काय तर अफोरेस्टेशनचं आहे, म्हणजे जिथे आपण झाडे लावणार होतो, जागा मोकळी आहे, तिथे वन नाही आहे,
काही त्या ठिकाणी शेड्यूल झालं होते, काही नॉन शेड्यूल झालं होते, ते तोडलेलं आहे, त्याची परवानगी घेतली नाही आहे. पण याच्यामध्ये नक्कीच आपण विभागीय आयुक्तांची चौकशी करू आणि पुन्हा याचं पूर्ण मोजमाप हे या ठिकाणी करून साधारण 1 महिन्याभरात आपण याचा संपूर्ण अहवाल आपण त्या ठिकाणी सादर करू. कैलास पाटील 1 मिनिट. मला पॉइंट ऑफ प्रोसिजर मांडायचं आहे. अध्यक्ष महोदय, मी एक लक्षवेधी मांडली होती. अध्यक्षांना विनंती करून ती डिपार्टमेंटला उत्तरासाठी गेली आणि ती आपली प्रॉपर्टी आहे, आपल्या सभागृहाची. अजून ती लक्षवेधी चर्चेला यायची आहे. ड्रग्ज सारख्या संवेदनशील विषयावर ही लक्षवेधी होती, गृह विभागाची लक्षवेधी होती, ती अजून चर्चेला यायची आहे. तरी त्या लक्षवेधीचं गृह विभागाचं उत्तर त्या तालुक्यातल्या व्हॉट्सअप ग्रुपवर कसं गेलं, गृह विभागाकडनं कसं लीक झालं, सदस्यांना इथं लक्षवेधी कार्यक्रम पत्रिकेत आल्यावर सुद्धा उत्तर मिळत नाही, मागून यावं लागतं उत्तर द्या म्हणून. सुधीर भाऊ, आपल्याला अनुभव आहे. आणि लक्षवेधी अजून का लागायची आहे तर त्याचं उत्तर व्हॉट्सअप ग्रुपवर मतदारसंघात गेलं कसं, हे लीक कुणी केलं, ह्याची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि गृह विभागाचा विषय ड्रग्ज सारखा संवेदनशील विषय आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की ह्याचे दोषी आहेत, हे जे लीक करतायत याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि सरकारने यावर निवेदन करावं असं आपण निर्देश द्यावेत. शासनाने याची नोंद घ्यावी. नाही, कुठली लक्षवेधी? लक्षवेधी नाही, ड्रग्ज तुळजापूर आणि परांड्याच्या ड्रग्जच्या बाबतीत लक्षवेधी क्रमांक 2366 ही लक्षवेधी अध्यक्षांना विनंती करून डिपार्टमेंटला उत्तराला पाठवली. नाही दादा, मी काय सांगतोय, लक्षवेधी लागलेली नाही अजून, पण त्याचं उत्तर डिपार्टमेंटचं उत्तर व्हॉट्सअप ग्रुपवर गेलं. लक्षवेधी अजून चर्चेला सुद्धा आलेली नाही. लक्षवेधी अजून चर्चेला सुद्धा आली नाही. विभागाचं उत्तर संबंधित त्या विभागाकडनं लीक झालं आणि पोलीस विभागाकडनं कारवाई, पोलीस विभागाचा विषय आहे, गृह विभागाचा विषय आहे. तर ते लीक कसं झालं, उत्तर कसं लीक झालं, अजून चर्चेला यायची आहे. तपासून घेण्यात येईल. लक्षवेधी लक्षवेधी इकडे आली नाहीत, वर विभागाकडे गेलेली आहे, कुठे लीक झाली ती तपासून घ्यावा लागेल, नंतर कारवाई करावी लागेल आपल्याला. अध्यक्ष महोदय, विभागाकडनं ज्या विभागाकडे लक्षवेधी होती त्या विभागाकडनं ती जर खाली गेली असेल परस्पर, त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक 6 सचिन कल्याण शेट्टी. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 6. कशावर बोलायचंय? नाही, त्यांनी सांगितलं समाधान झालं छापल्याप्रमाणे. नाही, शेळकेंनी सांगितलं असं. पॉइंट ऑफ प्रोसिजर सांगितलं मी यांना. अध्यक्ष महोदय, आता पुढे गेलेलो आहे जिथे. अध्यक्ष महोदय, माझ्या या मी जी लक्षवेधी मांडलेली आहे या अगं पण बोलायचं कसं सांगितलं ना मी यांना दिले. ओ अध्यक्ष महोदय, मला संरक्षण द्या ना, बोला. अध्यक्ष महोदय, एकच मिनिट सांगा. अध्यक्ष महोदय, माझा फार साधा प्रश्न आहे. लक्षवेधी मांडणाऱ्यांनी एका विशिष्ट भागाबद्दल सांगितलेलं आहे, त्याच भागात आजूबाजूला हेच चालू आहे, तुम्ही संपूर्ण परिसराची चौकशी करणार का? सभापती महोदय, अध्यक्ष महोदय, मगाशी पहिले तुम्ही जेव्हा सभागृहात नव्हते तेव्हा जेव्हा तारांकित प्रश्न याच्यावर झाले सभागृहात, खूप वेळ चालला, असेच विषय चालले सभागृहात या विषयावर. खानपट्टे तपासणे, वाळूबद्दल चर्चा आली, अर्धा तास एका प्रश्नावर यामध्ये चर्चा झाली, अर्धा तास एका प्रश्नावर. त्यामध्ये मी राज्याचं संपूर्ण जेवढे खानपट्टे आहे, जेवढे उत्खनन आहेत, मगाशी रोहित पवार साहेब होते सभागृहात, तेव्हा मी निर्णय घेतला आहे की राज्यात ज्या ज्या पद्धतीचे उत्खनन झाले आहेत त्या सर्वांचं MRC च्या माध्यमातून, अजून नवीन टेक्नॉलॉजी वापरून, ड्रोनच्या माध्यमातून
जे खानपट्टे मंजूर आहे, जे त्या ठिकाणी मायनिंग प्लान मंजूर आहे, त्याच्या बाहेर उत्खनन झाले आहे, मोठ्या प्रमाणावर वन परिक्षेत्रात उत्खनन झाले आहे. या सर्वांचा एक 3 महिन्यामध्ये ड्राईव्ह घ्यायचा आणि संपूर्ण ड्राईव्ह घेऊन या महाराष्ट्रातलं संपूर्ण चुकीचं झालेलं उत्खनन, स्कोपच्या बाहेर झालेलं उत्खनन, त्यांनी न भरलेल्या रॉयल्ट्या उत्खनन करून त्या ठिकाणी शासनाची केलेली लुबाडणूक, या सर्व बाबीवर आम्ही 3 महिन्यामध्ये राज्याचं संपूर्ण सर्वेक्षण करणार आहे. अहो दिले ना मंत्री महोदयाने उत्तराचा. अध्यक्ष महाराज, माननीय मंत्री महोदय ऊर्जावान आहेत आणि उत्तर पण त्याच पद्धतीने ते देतात. परवा पण भंडाऱ्याच्या रेती उत्खननामध्ये त्यांनी सांगितलं होतं, जसं इथं आता आपण सांगितलं की 1 महिन्याच्या आत सगळा अहवाल मागून कारवाई करू. आमच्या इथं तुम्ही सांगितलं की 3 दिवसात आयुक्ताकडून अहवाल मागून संबंधित अधिकाऱ्यांवर आम्ही कारवाई करू. आज आपण 5व्या दिवशी आलेलो आहोत. थोडंसं दिलेला शब्द आपला हे चाललेला आहे, तर थोडंसं ते पण आज आपण करावं असं मला विनंती. नाही, विभागीय आयुक्ताची चौकशी नेमून आमच्या विभागीय आयुक्ताचा रिपोर्ट यायचा आहे. राणाभाऊ, थोडा चौकशीचा स्कोप थोडा मोठा आहे तुमच्या या भागातला, भंडारा जिल्हा आहे, त्यामुळे 1-2 दिवस लागतील, पण सोमवारपर्यंत आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी सांगू. कल्याण शेट्टी, सचिन कल्याण शेट्टी. माननीय अध्यक्ष महोदय, मी अक्कलकोट मधील एक बनावट कागदपत्र, चुकीचे कागदपत्र दाखल करून बेर शॉपी परमिशन जे घेतले होते त्याच्याबद्दल लक्षवेधी मांडली होती. पण दुर्दैवाने मला अध्यक्ष महोदय मी खेदाने सांगतोय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादांसारखा मंत्री असताना, एक सिनियर मंत्री असताना अधिकारी चुकीचं ब्रीफिंग कसं करतात. अध्यक्ष महोदय, मी ही लक्षवेधी बनावट कागदपत्राच्या आधारे, माफ करा, ही बेर शॉपी ही बनावट कागदपत्राच्या आधारे आहे. यासाठी संबंधित जे एक्साईजचे उत्पादन शुल्कचे एसपी आहेत त्यांना 4 वेळा फोन केला. त्यांना सांगितलं की ज्या दोड्डाळ ग्रामपंचायतीच्या हद्दीत तुम्ही परमिशन दिलेली आहे ती दोड्डाळ ग्रामपंचायतची हद्द नाही आहे. मी अक्कलकोट शहरात राहतो अध्यक्ष महोदय. दोड्डाळ ग्रामपंचायत, समर्थनगर, वसंतराव नाईक नगर असे 2 अक्कलकोट नगरपालिका, त्यानंतर बेर शॉपी. अध्यक्ष महोदय ऐकून घ्या, लक्षवेधी हा असा आयुध आहे, काहीतरी निर्णय होत असतात, हिथंही गडबड केले की मग अडचण होऊन जाते आमची. तर अध्यक्ष महोदय, मी 4 वेळा एक्साईजच्या एसपीना फोन केलो, एकदाही दखल नाही घेतले. ज्यावेळी लक्षवेधी लागली, सगळे अधिकारी येऊन भेटायला लागले. संबंधित ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविकेने मान्य केलं की आमच्याकडून चुकीच्या माहितीच्या आधारे हे पत्र यांनी घेतलेलं आहे. तसं लेखी एक्साईज खात्याला त्यांनी दिलं. एक्साईज खात्याने मला कबूल केलं की हे आमच्याकडे हे परमिशन रद्द करतो. पण अध्यक्ष महोदय, हे लक्षवेधी लागण्या सभागृहाच्या कशासाठी गरजेचं होतं, ह्या अधिकाऱ्यांच्या कार्यपद्धती माननीय मंत्री महोदय सरकारच्या निदर्शनास यायला पाहिजे, समाजाच्या लक्षात यायला पाहिजे की अधिकारी कोणाच्या फेवरमध्ये काम करतात. अध्यक्ष महोदय, एवढे होऊन आज ब्रीफिंग मध्ये माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना हे उत्तर दिलं गेलंय की दोड्डाळ ग्रामपंचायतीच्या हद्दीत येतं. त्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी जाऊन स्वतः खात्री केली. अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना माझं निवेदन आहे, या सभागृहात एखादा सदस्य जेव्हा एखाद्या गोष्टीवर भाष्य करतो ती सत्य मानायची या सभागृहाची परंपरा आहे आणि त्याच्यावर कारवाई करायची परंपरा आहे. आणि अशा गंभीर गोष्टीमध्ये त्या महिला अधिकारी आहेत एसपी, 100 महिला भगिनी त्यांना निवेदन द्यायला गेले. त्या अधिकारी फक्त 3 त्या बाकींना भेटणारी नाही. अधिकारी आपण लोकप्रतिनिधी आहोत, 1000 लोक येतात, सगळ्यांची भेट घेतो, पण या महिला अधिकारी एसपी आहेत, महिलांना भेट दिली नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की मला परमिशन द्यायचं काम आहे, मी नाकारायचं माझं काम नाही, रद्द करायचं माझं काम नाही. आणि अशा गंभीर गोष्टीवर क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी तपासणी केलं, तक्रारदारांनी समाधान झाल्याचं सांगितलं असं त्यांनी म्हणलेलं आहे. एक पुरावा दाखवा त्यांनी. तर मला मंत्री महोदयांना स्पष्ट, माननीय उपमुख्यमंत्र्यांना स्पेसिफिक माझा प्रश्न आहे, अशा चुकीच्या माहितीवर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना ब्रीफिंग करून बिअर बार शॉपीच्या मालकांना पाठीशी घालणं, स्वामी समर्थांच्या भूमीमध्ये अशा चुकीच्या गोष्टी, मंदिर तिथून 300 मीटर अंतरावर आहे माननीय उपमुख्यमंत्री महोदय, अशा चुकीच्या गोष्टी होऊ नये, काळ सोकावू नये, ह्या बाबतीत माननीय उपमुख्यमंत्री काय ठोस निर्णय घेतील का? आणि एसपी असतील, त्यांचे पीआय असतील, क्षेत्रीय अधिकारी असतील, त्यांनी चुकीचा अहवाल ब्रीफिंग केलाय, त्यांच्यावर कारवाई कराल का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, मला काय ब्रीफिंग झालं ते मला माहिती का सभागृहाला माहिती? मला तर काही कळतच नाही. माझं ब्रीफिंग काय, माझ्या इथं काय कुणी विकर लावलाय? मी काय ब्रीफिंग घेतलं, काय प्रश्न विचारले? मी आज काम करत नाही, 35 वर्ष या सभागृहात काम करतोय.
कुणीतरी काहीतरी असं सांगून मी काय ऐकणारा नाहीये. या संदर्भामध्ये मी एवढं करीत की आता सन्माननीय सदस्यांनी सचिन कल्याण शेट्टी साहेबांनी काही तिथं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे किंवा ती माहिती त्यांनी चुकीची दिली, अमुक दिली. मी राज्यस्तरावर इथं एक्साईजच्या कमिशनरला ही सगळी चौकशी करायला सांगी की यामध्ये काय खालचे कुठे अधिकारी चुकलेत का. कारण एखादं दुकान देत असताना काही पद्धत आहे, काही कागदपत्र मागायची तर ती कागदपत्र चुकीची आलीत का, ते म्हणतायत तशा पद्धतीनं झालंय का, आणि झालं असेल तर जो कोणी अधिकारी दोषी असेल त्याच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. एवढं मी सभागृहाला सांगतो. समाधान अवताडे. अध्यक्ष महोदय माझा प्रश्न अरे झालं, बोला बोला. अध्यक्ष महोदय माझं अध्यक्ष महोदय माझं होतं ना, माझं स्वतः झालं ना, सांगितलं ना उत्तर एवढं. अरे अध्यक्ष महोदय मला अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हा सोलापूर जिल्ह्यातील माईक बंद आहे, माईक बंद. समाधानजी बोला ना. मी बोलणार अध्यक्ष महोदय माझा अध्यक्ष महोदय जिल्ह्यातला अध्यक्ष महोदय जिल्ह्यातीलच प्रश्न आहे. 5 मिनिट बोलायची, 15 मिनिट चालले. माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य अजितदादांचं ब्रीफिंग मी ऐकलो नाही, स्पीकरही नाही लावला. जे उत्तरात आलं ह्याचा अर्थ अजितदादांना असंच ब्रीफिंग झालं असेल असं समजून मी त्याच्यावर भाष्य केलेलं आहे. आणि माझं अधिकाऱ्यांशी कुठलंही वैयक्तिक काही वाद नाही किंवा देणं घेणं नाही. केवळ स्वामी समर्थांच्या मंदिराच्या 300 मीटर अंतरावर हा शॉपी आहे, चुकीच्या पद्धतीने केलंय. आणि अजितदादासारख्या नेत्यांनी, उपमुख्यमंत्री महोदय ह्याच्यावर ठोस कारवाई करणं मला अपेक्षित आहे. माझी शेवटची विनंती एवढीच आहे की लोकप्रतिनिधींना चुकीची माहिती देणं, मंत्री महोदयांना चुकीची माहिती देणं हा गंभीर विषय आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी अधिवेशन संपण्याच्या आत किंवा लवकरात लवकर त्यांच्या स्वतःच्या उपस्थितीत हा बैठक घेऊन जर अधिकारी ह्यात चुकीचे वागले असतील एक्साईजचे तर त्यांच्यावर कडक कारवाई कराल का, एवढीच मला अपेक्षा. अध्यक्ष महोदय, आता सन्माननीय सचिन कल्याण शेट्टी साहेबांनी सांगितलं की 300 मीटर अंतरावर आहे आणि मला जी माहिती देण्यात आली ती 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. देवस्थानच्या पासून हे दुकान 1.5 किलोमीटर. आता 1.5 किलोमीटर आणि 300 मीटर मध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. हे आणि त्यांनी जी काही अधिकची माहिती दिली त्याच्यामध्ये जर अधिकारी ह्यामध्ये चुकीची माहिती देत असतील तर कमिशनरच्या लेवलला चौकशी करून त्या संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई केली जाईल. समाधानजी. अध्यक्ष महोदय सोलापूर जिल्ह्यातील हा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय असाच प्रश्न माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा याच सोलापूर जिल्ह्याच्या या कार्यालयाला सुपरिटेंडिंग ऑफिसला त्या ठिकाणी मी इन्फॉर्म केलं होतं. माझ्या मतदारसंघातील एका गावामध्ये अध्यक्ष महोदय थोडंसं ब्रीफ करायला सांगायला लागेल कारण माझ्या माझ्या मतदारसंघामध्ये एका गावामध्ये अध्यक्ष महोदय जे गावामध्ये पुढचं पटांगण असतंय त्या पटांगणामध्ये गावाला आरो वॉटरचं पाणी आहे तिथं, त्यामुळे गावातल्या सगळ्या महिला तिथे येतात. तर त्या सगळ्या महिला तिथे येत असल्यामुळं त्या पटांगणाच्या भोवती जवळजवळ 6 दारूचे अवैध दुकान म्हणजे हातभट्टी विक्रेतेचे दुकान त्या चौकामध्ये आहेत. आणि अध्यक्ष महोदय त्याची तक्रार तिथल्या महिलांनी त्या ठिकाणी सोलापूर ऑफिसला केल्यानंतर सुद्धा त्यांना त्या महिलांना त्या ठिकाणी न्याय मिळालेला नाही. तर अध्यक्ष महोदय महिला अधिकारी असून सुद्धा त्या ठिकाणी महिलांनी तक्रार केल्यानंतर त्यांना न्याय मिळत नसत आणि त्या दारूधंद्याचं उद्घाटन त्या गावचे उपसरपंच जर करत असतील तर अध्यक्ष महोदय हा मोठा गंभीर त्याचं पेपरला आलेला आहे. अध्यक्ष महोदय तरी सुद्धा राज्य उत्पादन शुल्क या विभागाकडून कुठलीही कारवाई केलेली नाही. तर अध्यक्ष महोदय सोलापूर जिल्ह्यामध्ये मला वाटतंय राज्य उत्पादन शुल्कच त्या ठिकाणी दारू विक्रीचे परवाने हे अवैधरित्या देण्याचं काम करतं का काय असा प्रश्न त्या ठिकाणी जनतेमधून येतोय. तर अध्यक्ष महोदय मला एवढंच विचारायचं आहे की या अधिकाऱ्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई केली जाईल का. कठोरात कठोर कारवाई केली जाईल. लक्षवेधी क्रमांक 7 रईस शेख. अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक 7. अध्यक्ष महोदय दादा लक्षवेधी क्रमांक 7. अध्यक्ष महोदय सबसे पहले मैं धन्यवाद दूंगा कि बहुत सकारात्मक उत्तर दादा ने दिया है. अध्यक्ष महोदय सरकार का शुक्रिया कि आप भिवंडी ईस्ट मेरी कंस्टिट्यूएंसी में एक नई राशन ऑफिस खुलेगी और वहां के लोगों को न्याय मिलेगा.
अध्यक्ष महोदय, मेरा पहला प्रश्न है कि सरकार ने ये निर्णय लिया कि भिवंडी ईस्ट की ऑफिस अलग होगी, भिवंडी वेस्ट की अलग होगी। तो भिवंडी ईस्ट में जो राशन ऑफिस खुलने वाली है उसके लिए जो स्टाफ का रिक्वायरमेंट है वो अलग से किया जाए, ये मेरी मांगनी है। दूसरा, अभी जब तक ये ऑफिस नहीं बनती, भिवंडी की जो एक कॉमन ऑफिस है उसमें 35 पोस्ट है और 14 कर्मचारी कम है। क्या सरकार ये कर्मचारी जल्दी से प्रोवाइड करेगी? अध्यक्ष महोदय, इस लक्षवेदी के अंदर उत्तर देते हुए जो आज पूरे महाराष्ट्र में विषय है कि ऑनलाइन पद्धत से जो थंब लगाकर जो केवाईसी करके रजिस्ट्रेशन एक लाभार्थी का किया जाता है वो आज हो नहीं पाता। एक परिवार में 5 सदस्य है तो 3 की नोंदनी होती है, 2 का हो नहीं पाता। जो राशन शॉप के अंदर ऑनलाइन पद्धत से रजिस्ट्रेशन करना है, मेरी माहिती के हिसाब से 4 महीने से नहीं चल रहा है। दादा, इसमें उत्तर तो तांत्रिक दिया हुआ है कि वो एनआईसी का विषय है, केंद्र शासन का जो है उसमें पूरा सिस्टम है, लेकिन जो नागरिकों को तकलीफ हो रही है उसका क्या? मेरा इसमें सुझाव लक्षवेदी के माध्यम से ये था कि जो लाभार्थी का ऑनलाइन रजिस्ट्रेशन नहीं हो रहा है उसको आधार के बेस पे उसका राशन मिलना चाहिए ताकि उसके साथ अन्याय नहीं हो। तो क्या सरकार इस पे निर्णय लेगी क्या? दूसरा एक विषय दादा था कि जो आज निकष है 15,000, 45,000, ये एकदम आउटडेटेड है। क्या पूरे देश में ऐसा कोई नागरिक है जिसकी एनुअल इनकम 15,000 होगी? तो महाराष्ट्र ने लीड लेकर केंद्र शासन के साथ पाठपुरावा करके ये इनकम बढ़ानी चाहिए। ये मेरा निवेदन है। मेरे ये 3 प्रश्न दादा। धन्यवाद। मंत्री महोदय, अरे केंद्र सरकारकडं पाठपुरावा केला जाईल आणि हे निकष बदलण्याच्या करता केंद्राने, हे काही फक्त आपल्या महाराष्ट्रापुरते निकष नाहीत, पूर्ण राज्याला देशाला लागू आहेत, परंतु ते आताचा विचार करता ते बदलले जावेत अशा प्रकारचा प्रयत्न केला जाईल। माझ्या स्तरावर मी स्वतः तशा प्रकारचं पत्र केंद्र सरकारला त्या ठिकाणी पाठवीन। आणि दुसऱ्या ज्या काही गोष्टी आहेत अध्यक्ष महोदय, एक गोष्ट खरी आहे की एनआयसी ते मुंबई असेल, हैदराबाद असेल, दिल्ली असेल, हे दिल्लीतनं सगळं कंट्रोल केलं जातं आणि हे मधल्या काळामध्ये डाटा मायग्रेशनच्या मुळे थोडा वेळ लागलाय। हे रईस खान साहेब, रईस भाई, मी इथं मान्य करतो रईस शेख साहेब, आणि त्याच्यात आता मी सुधारणा केलेली आहे। कुठली नवे पद्धतीची टेक्नॉलॉजी आल्यानंतर किंवा काही नवीन आल्यानंतर थोडासा ते सुरळीत व्हायला जरा वेळ लागतो, त्याच्यामध्ये क्लाउड मायग्रेशन असतं, इतर काही गोष्टी असतात। आता इथून पुढे तुम्ही साधारण, मी ह्याचं ब्रीफिंग घेतलं सकाळी, त्यामध्ये सन्माननीय विधानसभा सदस्य रईस शेख साहेबांनी जे जे मुद्दे उपस्थित केलेले ते मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही उत्तराच्या निमित्तानं केला आहे। तरी देखील भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम आणि भिवंडी ग्रामीण असं 3 आम्ही वेगवेगळे ऑफिसेस त्या ठिकाणी करतो। आपण जे म्हणताय की ऑफिसेसमध्ये स्टाफ कमी आहे, त्याही संदर्भामध्ये लक्ष घालून स्टाफ वाढवण्याची गरज असेल तर तो वाढवण्याच्या संदर्भामध्ये देखील कारवाई त्या बाबतीमध्ये केली जाईल आणि नागरिकांना स्वस्त धान्य दुकानातून जी काही सर्व्हिस मिळाली पाहिजे ती व्यवस्थित देण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे विभागाकडून केला जाईल। धन्यवाद अध्यक्ष महोदय। दादा, ये भिवंडी की लक्ष्य वेदी है, मगर आप डेप्यूटी चीफ मिनिस्टर और पूरे महाराष्ट्र के में भिवंडी से बाहर आके मुंबई के अंदर और पूरे महाराष्ट्र के अंदर इसका हालत यही है। अध्यक्ष महोदय, मेरे स्पेसिफिक प्रश्न है, आज राशन वो आदमी लेता है जो बहुत ही गरजू है, बहुत ही जरूरतमंद है, वो राशन की दुकान जाके राशन लेता है। अध्यक्ष महोदय, पिछले 4 महीने से राशन की दुकान वालों को कमीशन नहीं दिया गया। अध्यक्ष महोदय, वो दुकानें चलेगी कैसे? 4 महीने से मैं स्पेसिफिक बता रहा हूं आपको कि मुंबई के अंदर 4 महीनों से जो राशन की दुकान को कमीशन नहीं मिला है। अध्यक्ष महोदय, दूसरी बहुत गंभीर बात यह कि जो डीलर है वो पर बैग, पर गोनी के ऊपर 20 रुपया रिश्वत ले रहा है हर दुकान से। एवरी डीलर, हर दुकान से 1 गोनी के ऊपर 20 रुपया एक्स्ट्रा लेता है जब जाके वहां पे राशन डालता है। अध्यक्ष महोदय, 1.5 रुपया और 2 रुपया किलो राशन वाले को मिलता है, 20 रुपया ये गोनी पे लेगा तो राशन वाला कैसे दुकान चलाएगा? बहुत सारे राशन कार्ड कैंसिल हो रहे हैं अध्यक्ष महोदय, छोटी छोटी बातों पे राशन कार्ड कैंसिल हो रहे हैं, उनको राशन नहीं मिल रहा है। और आखिरी और जो बहुत इंपॉर्टेंट सवाल ये है अध्यक्ष महोदय
कि बहुत सारी दुकानें कोरोना के बाद में बंद हो चुकी है, नई दुकानों की परमिशन नहीं मिल रही है, तो क्या टाइम बाउंड जो आदमी नई दुकान अप्लाई करेंगे उसको टाइम बाउंड परमिशन मिलेगा क्या? ये मेरे 4 स्पेसिफिक प्रश्न हैं। अध्यक्ष महोदय, मुझे पूरा उम्मीद है कि दादा इसके ऊपर विस्तार में उत्तर देंगे। आज अजून इतक्या विभागाची चर्चा आहे। आपण मगाशी ठरलेलं होतं की प्रश्न लक्षवेधी ज्यांनी उपस्थित केली त्या लक्षवेधीचं प्रश्न त्यांनी विचारावं, त्यावरच मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं। असं जर म्हटलं तर किती दिवस किती काळ लक्षवेधी त्या ठिकाणी चालेल? मी एवढंच सांगतो, त्यांनी जे काही सांगितलं की पेमेंट झालेलं नाहीये, साधारण माहे डिसेंबर 24 पर्यंत सर्व पेमेंट त्या ठिकाणी झालेलं आहे, कमिशन अदा केलेलं आहे। जानेवारी फेब्रुवारीचा कमिशनच्या बद्दल 8 दिवसात पैसे दिलेले आहेत। 8 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्यांना जानेवारी फेब्रुवारीचे पैसे त्या ठिकाणी मिळतील आणि त्याच्यानंतर मार्चचे पण पैसे मिळतील, ती कुठली अडचण येणार नाही। तशा प्रकारच्या सूचना विभागालाही देण्यात आलेल्या आहेत, वित्त विभागालाही देण्यात आलेल्या आहेत आणि इतर जे काही त्यांनी मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्या संदर्भामध्ये सजेशन फॉर ऍक्शन। उर्वरित लक्षवेधी उद्या घेण्यात येतील। हो, चर्चा सुरू करायची। पुढचं घ्या। दिल्ल्या सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक 2025। महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो। प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे। प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे। होयचे बहुमत विधेयक विचारात घेण्यात आले। महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक 2025 आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल। एक पूर्ण वाचून घेऊ ना। खंड 2 ते 6 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत। अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे। होयचे बहुमत खंड 2 ते 6 खंड 1 संपूर्ण शिक्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले। प्रस्ताव असा आहे की 2025 चे महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक 2025 सुधारणा स्वीकृत झाल्यास सुधारल्याप्रमाणे संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो। प्रस्ताव असा आहे की सन 2000 मांडला ना त्यांनी। आलंच विधेयक मांडलं गेलेलं आहे। तुम्ही काल नव्हतात अध्यक्ष महोदय। सध्या सांगतो म्हणजे आता मोठ्या गाड्या घेणार आहेत त्यांच्यासाठी खास सूचना ही, सध्या व्यक्तिगत मालकीच्या ज्या आपल्याकडे आहेत तुमच्या माझ्याकडे त्याच सध्या व्यक्तिगत मालकीच्या परिवहनेतर प्रकार 4 चाकी CNG LPG वाहनांवर वाहनांच्या किमतीनुसार 7 ते 9% दराने मोटर वाहन कराची आकारणी केली जाते। या कराच्या दरामध्ये 1% वाढ करणे प्रस्तावित केलेले आहे। अध्यक्ष महोदय, आजपर्यंत आपल्या नियमावलीमध्ये राज्य शासनाच्या महसुलात वाढ करण्याच्या उद्देशाने सदर कर दरात वाढ प्रस्तावित आहे। प्रस्तावित कर सुधारणेमुळे मोटर वाहन कर महसुलात वार्षिक 130 ते 150 कोटी रुपये एवढी भर पडणार आहे अध्यक्ष महोदय। तथापि इतर वाहनांच्या तुलनेत CNG LPG वाहनांवरील कराचे दर कमी आहेत। उदाहरणार्थ पेट्रोल कारवरील कराचे दर 11 ते 13%, डिझेल कारवरील कराचे दर 13 ते 15% आणि आयातीत वाहनांवरील कराचे दर 20% आहे। आणि अध्यक्ष महोदय,
हल्लीच्या प्रमाणामध्ये काय होतं की मोठमोठ्या गाड्या फार मोठ्या प्रमाणात यायला लागलेल्या आहेत आणि लहान गाड्यांना पण तेवढाच कर आणि मोठ्या गाड्यांना पण तेवढाच कर. त्यामुळे हे मोठ्या गाड्या जे लोक घेतात त्यांना पण त्या लहान दराप्रमाणे तफावत होता कामा नये ह्यासाठी हे विधेयक आणले. अध्यक्ष महोदय, मी नानांना विनंती करतो, जितेंद्र आव्हाडांना विनंती करतो की आपणही मोठ्या गाड्या घेताना तेवढा कर शासनाला जर भरला तर शासनाच्या उत्पन्नात वाढ. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत विधेयक संमत झाले. 25-2026 च्या अर्थसंकल्पातील अनुदानांच्या मागण्यावर चर्चा व मतदान चौथा दिवस. आता वित्त विभाग 1, 2 उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभाग, 3 ग्रामविकास विभाग, 4 अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, 5 नियोजन विभाग या विभागाच्या मागण्या चर्चेला घेण्यात येतील. विभागांच्या मागण्यांचा तपशील व स्वीकृत कपात सूचनांची यादी सदस्यांना टपालखानाद्वारे वितरित करण्यात आली आहे. कपात सूचना न मांडता मान्य करण्यात आलेल्या कपात सूचनांची उत्तरे माननीय मंत्री महोदयांच्या स्वाक्षरीने 30 दिवसाच्या कालावधीत सदस्यांना पाठवण्याची प्रथा आहे. जुलै 2010 पासून मान्य झाली असल्यामुळे आता कोणी कपात सूचना नाही असे मी गृहीत धरतो. या चर्चेसाठी मंत्र्यांच्या उत्तरासह 3 तास वेळ देण्यात येईल. सदस्य वेळेचे बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा करतो. आता चर्चेला सुरुवात होईल. नाना पटोले. आपल्या सार्वजनिक विश्वस्त नियमचा आपल्याला ते धर्मार्थ दवाखान्याच्या संदर्भात आपलं एक बिल आहे, ते मला इंट्रोड्यूस अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला सर्व महाराष्ट्रातील सर्व गोरगरीब जनतेला जे आपण मदत करतो ते मदत करण्यासाठी त्याची व्याप्ती वाढवायची आहे. थोडंसं एक छोटंसं बिल आहे, ते मग कृपा करून मला मांडू द्या. मांडा बिल घे. महोदय, सन 2000 मी इंट्रोड्यूस करतो. सन 2025 च्या विधानसभा विधेयक क्रमांक 25 महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 25 महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 25 महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत प्रस्ताव संमत झाला. मंत्री महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 च्या विधानसभा विधेयक क्रमांक 25 महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक 2025 मांडतो. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 25 महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले. झाले. नानासाहेब पटोले. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 25 महाराष्ट्र सार्वजनिक विश्वास व्यवस्था सुधारणा विधेयक 2025 विचारात घेत नाही, विचारात नाही, मांडल्या जाय. नाना पटोले. सन्माननीय सदस्य, का अनुदानच्या मागण्यावर चर्चा. असं म्हणा ना. नाना भाऊ. अध्यक्ष महाराज, अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यावर चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महाराज, वित्त विभाग, उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभाग, ग्रामविकास विभाग, अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग, नियोजन विभाग, महत्वपूर्ण या विभागाच्या या चर्चा आहेत. अध्यक्ष महाराज आणि अध्यक्ष महाराज, परवा मी बजेटवर राज्याचे मुख्यमंत्री महोदय
आणि राज्याचे अर्थमंत्री अजितदादांचं अर्थसंकल्पावरची भूमिका ते मांडत असताना मी शांतपणे त्यांचं भाषण ऐकत होतो. अध्यक्ष महोदय, अजिबात गुपचूप गरिबासारखं बसून ऐकत होतो. अध्यक्ष महाराज, परवा तुम्ही अर्थसंकल्पावर बोलत होता त्यावेळेस. तर अध्यक्ष महाराज शांतपणे ते कोपरखडी घेत होते मधामधात, त्याच्यामुळे तरी पण ती शांतपणेच आम्ही ऐकत होतो. अध्यक्ष महाराज, राज्याचं महसुली खर्च हा जो आहे 6,06,6,855 कोटीचं महसुली जमा आहे 5,60,963 कोटी आणि महसुली तूट आहे अध्यक्ष महोदय 45,892 कोटी. अध्यक्ष महाराज, दादा आमच्यापेक्षा सिनियर आहेत या सभागृहातले. मग त्याच्यानंतर आमचे सुधीर मुनगंटीवार साहेब आहेत, मग आम्ही त्यांच्या नंतरच्या बॅचवाले आहोत. असं मी मुख्य नाही म्हणजे आता तुम्ही बसले, जयंतराव इथं नाही आहे त्यामुळे, आणि मुख्यमंत्री महोदय आणि आम्ही एका बॅचचे इथं आहोत. मला आठवतं की त्या काळामध्ये अशी परिस्थिती होती की 5,000चीही महसूल तूट आली तरी होल्ला व्हायचा. अग्रलेख यायचे पेपरमध्ये, मोठ्या मोठ्या बातम्या यायच्या की राज्य हे कर्जबाजाराकडे चाललेलं आहे. 45,892 कोटीची महसुली तूट असताना सुद्धा दादा तुम्ही परवा सांगत होतात हे काही चालत राहतं, हे चालत राहतं, काही फरक पडत नाही, आपल्याला खूप पैसे मिळणार आहेत, आपल्याजवळ पैसे आहेत, आपल्याला काही काळजी करायची गरज नाही. आपण राज्याच्या जनतेला पण हमी दिलेली आहे की काही घाबरण्यासारखं काम नाही. सभागृहाला पण आपण आश्वासित केलं काही घाबरण्याचं कारण नाही. पण दादा खरंच आपण 11वा हा अर्थसंकल्प आपण मांडलेला आहे. खरंच आपण समाधानी आहात का? ते बोलायचं म्हणून बोललात, कारण मी दादांना ओळखतोय, दादा स्पष्टवादी आहेत, त्याच्यामध्ये दुमत नाही. जे असेल ते सामोरून असेल. दादा कधी मागून वार करत नाही. दादावर वार झाले असतील पण दादानी कधी कोणावर मागून वार केले नाही. पण दादा तुम्ही तरी या अर्थसंकल्पावर समाधानी आहात का? कारण की मी तुम्हाला त्या दिवशी बजेट मांडत असताना पाहत होतो, आपण ज्या पद्धतीनं जे बजेट मांडायला पाहिजे तर बजेट आपण मांडत नव्हतात. आपण थोडस मग शेरोशायरीमध्ये येत होतात, कसं तरी आपण त्याला वेळ काढून येत होतात. एक अर्थमंत्री माझी सुधीर मुनगंटीवार साहेब पण बसलेले आहेत या सभागृहामध्ये, त्यांनी पण किती बजेट मांडलेत? आपण 5-6 बजेट मांडलेत. आणि त्याच्यामुळे आपले जयंतराव पण आहेत, यांना अर्थसंकल्प मांडण्याचं त्यांना अजून जास्त अभ्यास आहे. 9 एक से बढ़कर एक या विधिमंडळामध्ये अर्थसंकल्प मांडणारे आपले माजी अर्थमंत्री सुद्धा आहेत. अध्यक्ष महाराज, आज आपण पाहिले या बजेटमध्ये कुठल्या विभागाला आपण किती पैसे दिलेत हे आपण पाहिले. पण वस्तुस्थितीला खरं त्या ठिकाणी पैसे मिळालेत का? गेल्या वर्षाच्या अर्थसंकल्प दादा आपण मांडलात आणि तो अर्थसंकल्प मांडलात, पण किती खर्च केलात आपण? 40% पण पैसे खर्च आपण मागच्या अर्थसंकल्पातले खर्च केले नाही. आकड्याचा खेळ आपण खेळला. पण तुम्हाला ज्या काही तरतुदी त्या विभागाला करायच्या होत्या, अध्यक्ष महाराज मला संरक्षण द्या. बोला बोला. उपमुख्यमंत्री महोदय मला त्रास देतात. अध्यक्ष महाराज, मी लहान माणूस आहे. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज अर्थसंकल्प मांडत असता मी म्हणालो अध्यक्ष महाराज की गेल्या वर्षीचा अर्थसंकल्प जो मांडला गेला होता त्याच्यात 40% पण पैसे खर्च करू शकले नाही. हे धुडफेक कशासाठी? अध्यक्ष महाराज, जी काही वस्तुस्थिती असेल या राज्याच्या जनतेला सांगितली पाहिजे की आम्ही इतकं, आमच्याजवळ आज पैशाची परिस्थिती इतकी आहे, आम्हाला योजना राबवायची असतील तरी आम्ही राबवू शकत नाही. राज्याच्या लोकांना एकदा कळू द्या. पण तुम्ही सांगितलं राज्याच्या जनतेला की आमच्याजवळ मुबलक आहे, काही अडचण नाही. मग गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये फक्त 40%च खर्च का केलात?
जास्तीत जास्त हा पण प्रश्नाचं उत्तर दादा आपल्याला द्यावं लागणार आहे. अध्यक्ष महाराज, आपण घोषणा खूप केल्यात निवडणुकीमध्ये मतं घेण्यासाठी. मतं घेतलीत, पाचवी बहुमत तुम्हाला मिळालं, पण पाचवी बहुमत मिळाल्यानंतर तुम्ही म्हणालात की लाडक्या बहिणीला आम्ही पैसे देऊ 2100 रुपये. आपण त्या दिवशी सांगितलं की ज्यांचे अर्ज आम्ही स्वीकारले त्यांना आम्ही पैसे दिलेत, त्यांच्याकडून पैसे वापस घेणार नाही हे तुम्ही सांगितलं. नाही तर एक नवीनच डोक्याला ताप गावामध्ये लागला होता लोकांना, लाडक्या बहिणींमध्ये, की आम्हाला पैसे वापस करायचे, आमचे पैसे तर खर्च झाले, आता हे पैसे कुठून देणार. त्या दिवशी तुम्ही तो निर्णय घेतला, त्याचा धन्यवाद. चांगलं असेल त्याला चांगलंच म्हणायची भूमिका आमची आहे. पण अध्यक्ष महाराज, आपण 2100 रुपये देतो असं म्हणालात, आता काय अडचण आहे, तुमच्यावर पैसे आहेत ना, मग 2100 रुपये का देत नाही लाडक्या बहिणींना? माझा सवाल आहे. आता दिले पाहिजेत. तुम्ही म्हणालात परवा की आश्वासन दिले जातात ते केव्हा पडायचे ते ठरवायचे असतात असं तुम्ही सांगितलं. पण आपण सांगितलं की आमचं सरकार आलं, तुमचं भाषण असेल, आताच्या मुख्यमंत्र्यांचं असेल, त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांचं भाषण असेल तर आम्ही ऐकत होतो. तुमचा जाहीरनामा पण आता आमच्याजवळ आहे. त्या जाहीरनाम्यामध्ये आपण सांगितलं होतं स्पष्ट की आमचं सरकार आल्या आल्या आम्ही 2100 रुपये आमच्या लाडक्या बहिणीला आम्ही देऊ. सरकार येऊन आता 100 दिवस झाले. हे पहिलं अर्थसंकल्प आपला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये का देत नाही आपण, हा माझा सवाल आहे. आणि आपण 2100 रुपये दिले पाहिजे. आपल्या उत्तरात आपण सांगितलं पाहिजे की आम्ही 2100 रुपये याच महिन्यापासून आम्ही सुरू करू. एप्रिल चालेल, 1 एप्रिलला एप्रिल फुल करू नका, पण 1 एप्रिल पासून तरी आपण चालू करावं. हे आपल्याला माझी लाडक्या बहिणीच्या वतीनं नम्र विनंती आपल्याला आहे. अध्यक्ष महाराज, आज महाराष्ट्रामध्ये बेरोजगारांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललं. कालच आमच्या युवक काँग्रेसच्या वतीनं एक भव्य मोर्चा काढण्यात आला पुण्यापासून तर आपल्या मुंबईपर्यंत. विधानभवनावर हातकड्या बांधून, पायाला बेड्या बांधून ते मुलं मुली या उन्हामध्ये या मुंबईमध्ये आले. अध्यक्ष महाराज, बेरोजगारांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये वाढते आहे. तुम्ही सांगतात की आम्ही दाऊस मधून मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट या राज्यात आणलं. मग माझा प्रश्न असं की माजी मुख्यमंत्री याच सभागृहात आहेत, ते आता राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, तेही दाऊसला गेले होते. त्यांनी पण लाखो कोटीचं इन्व्हेस्टमेंट या राज्यात आणलं. आताचे मुख्यमंत्री गेले दाऊसला, त्यांनी मोठ्या लाखो कोटीचं इन्व्हेस्टमेंट या राज्यात आणलं. मग हे उद्योग गेले कुठं, त्याची श्वेतपत्रिका आपल्याला जाहीर करावं लागेल. राज्य शासनाने आपण जे आश्वासन दिले उद्योगाच्या बाबतचे, त्याची श्वेतपत्रिका आपण जाहीर करणार का? मग किती उद्योग आलेत, किती लोकांना रोजगार आपण दिलात, त्याबद्दलची भूमिका आपण स्पष्ट केली पाहिजे. पिढ्याच्या पिढ्या बर्बाद होतात शिकलेले मुलं मुलींच्या. त्यामुळे या सगळ्या व्यवस्थेबद्दलचं एक स्पष्टीकरण आपल्या उत्तरामध्ये आलं पाहिजे. राज्याची तरुणाई जी आहे ती रोज बरबडली जात आहे, त्यांचं आयुष्य बर्बाद केलं जात आहे. त्याला आपण जबाबदारी कोणावर फिक्स करायची, हा पण प्रश्न या निमित्तानं आपल्याला उत्तरात मध्ये द्यावं लागणार आहे. राज्याची परिस्थिती चांगली आहे असं म्हणून तुम्ही सांगितलं, म्हणून मी तुम्हाला हे सगळे प्रश्न या ठिकाणी उपस्थित करतोय. अध्यक्ष महाराज, शेती उद्योगामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी नवीन नवीन पिकं काढून त्यामध्ये उत्पन्नामध्ये वाढ करतात आहेत, पण त्याला आपण लाईट पण देत नाही. अध्यक्ष महाराज, 8 तास लाईट देण्याचा निर्णय आपण घेतलात, पण 8 तास लाईट शेतकऱ्यांना मिळत पण नाही. आपल्याला आता मला फरवरीचा आकडा मला माहिती आहे की 11,000 मेगावॅट विद्युत महाराष्ट्रामध्ये आपल्याला कमी होतं. आता तो आकडा वाढला असेल, मागण्या वाढल्या असतील. मग शेतकऱ्यांच्या शेती पंपाला आपण का विद्युत देत नाही? आपल्याला तुमचे जे ट्रान्सफॉर्मर आहेत त्याला लोड कमी जातो, ते ट्रान्सफॉर्मर रोज पेटतात, शेतकऱ्यांचे पंप त्या ठिकाणी पेटतात. 12व्या महिन्यात 13वा महिना शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये येतो. एक पंप दुरुस्त करायचा असेल जळल्यानंतर ते 6,000 ते 7,000 रुपये त्याला खर्च करावा लागतं. ते शेतकऱ्यांसाठी भारी ठरतं आणि त्याला 4-5 दिवस दुरुस्ती करायला लागतं. त्यामुळे शेताचं पीक सगळं वाढतं. त्याला जबाबदारी कोण घेणार?
मग काय आम्ही ऊर्जा विभागावर ग्राहक मंचामध्ये जाऊन आम्ही त्यांच्यावर केसेस करायच्या? शेतकऱ्यांची परीक्षा किती बघणार? तुमचा जीडीपी जो वाढलेला आहे, जो आर्थिक अहवाल आपला महाराष्ट्राचा जो आला, त्याच्यामध्ये जीडीपी आपल्या शेतीमध्ये वाढला, तुमचा उद्योगामध्ये आपण कमी झालो, सेवा व्यवस्थेमध्ये आम्ही कमी पडलो. पण शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करून उन्हाळा पावसात हिवाळ्यामध्ये या महाराष्ट्राचा जीडीपी वाढवण्यामध्ये शेतकऱ्यांचं यश आहे. त्या शेतकऱ्यांची परीक्षा का बघता आपण लोक? शेतकऱ्यांची परीक्षा बघण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? त्यांना तुम्ही तर निवडणुकीमध्ये सांगितलं की 12 तास लाईट देऊ आम्ही, पण आज 12 तास लाईट नाही, 8 तास सुद्धा लाईट आपण शेतकऱ्यांच्या शेतीपंपाला देत नाही आहे. शेतकऱ्यांची पिकं वाळत चाललेली आहे. तुमचं हे जे लोड असतो तुमचा तो कमी पडतोय आणि तुमचे अधिकारी सांगतात खाली ऊर्जा विभागाचे, ते म्हणतात की तुम्ही सौर ऊर्जा लावा. अहो सौर ऊर्जामध्ये दादा ऍप्लिकेशन 5-5, 6-6 महिन्यापासून करून ठेवले, पैसे भरून ठेवलेत. पैसे भरून ठेवल्यानंतर सुद्धा तुमचा तो जो कॉन्ट्रॅक्टर असतो तो कॉन्ट्रॅक्टर सौर ऊर्जेचा पंप लावत नाही. तुमच्या एमएससीबीचे अधिकारी म्हणजे कंपनीचे अधिकारी, एमएससीबी तर संपलं आपलं, कंपनीचे अधिकारी ते सांगतात की आम्हाला काही घेणं देणं नाही, आमचा काही संबंध नाही. कोणाकडे जायचं शेतकऱ्यांनी? त्याला उत्तर कोण देणार? कंपनीचे लोक तर जागेवर राहत नाही, ते बाहेरच्या राज्याचे असतात. आणि ज्या ठिकाणी सौर ऊर्जा लावली जाते त्या ठिकाणी सुद्धा सौर ऊर्जाला बिघडलं ते तर त्याला दुरुस्त करायला सुद्धा त्याचा टेक्निशियन येत नाही. काय शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून टाकलं आपल्या सरकारने? आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की ऊर्जा विभागामध्ये सुद्धा आपण या सगळ्या व्यवस्थेमध्ये, आता आपल्या राज्यातली परिस्थिती अशी की आपलं पहिलेच मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिक मिळत नाही. यावर्षी तर उन्हाळा कडक येणार आहे. आपल्याला जे काही अलर्ट आहे यावेळेचं एप्रिल ते जून महिन्यापर्यंत, या वर्षी कडक उन्हाळा राहणार आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. आणि मग शेतीचं काय होणार हा प्रश्न सुद्धा या ठिकाणी सगळ्यांच्या समोर निर्माण होणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं सांगतो, हे तमाम महाराष्ट्रातला शेतकरी या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन आहे की ऊर्जा विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीपंपासाठी स्पेशल म्हणून काय आपण योजना देणार आणि त्याचं शेतकऱ्याचं पीक वाचेल अशा पद्धतीची भूमिका हा ऊर्जा विभाग कसं करणार. दुसरा महत्वाचा भाग असा आहे की या आता आपल्याकडे विद्युत नाही, त्या विद्युत नसल्यामुळे आणि सगळ्यात महागडी विद्युत कुठल्या राज्यात असेल तर ती महाराष्ट्रात आहे. आपल्या बाजूचे जे राज्य आहेत, मग आमच्या बाजूला छत्तीसगड आहे, मध्य प्रदेश आहे, तेलंगणा आहे, आंध्र प्रदेश आहे, या सगळ्या राज्यामध्ये विद्युतचे दर कमी आहेत. पण महाराष्ट्रामध्ये कोळशाच्या कांडामुळे, म्हणजे आता आम्ही जो आयात करतो कोळसा, त्या आयातामध्येच आणि मग त्याच्यामध्ये त्याचं कोल वॉशरिंग हा एक नवीन भ्रष्टाचाराचं साधन आपण निर्माण केलेलं आहे. आणि या कोल वॉशरिंगच्या माध्यमातून त्याचं जे टेरिफ असतं आपल्या इलेक्ट्रिक बिलचं ते वाढवलं जातं आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आपण लोक करतात आणि त्याचा सगळा परिणाम मग शेतकऱ्याला भोगावं लागतं, घरगुती ग्राहकांना भोगावं लागतं, उद्योगाला भोगावं लागतं. आणि महागडं विद्युत आज महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये विद्युतचे रेट कसे कमी करणार, लागलेला जो जास्तचा खर्च आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चाललेला आहे तो आपण कसा कमी करणार, या सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला द्यावं लागणार आहे. आणि आपण कितीही सांगाल की आम्ही दाऊसमध्ये जाऊन मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट आम्ही राज्यात आणलं, पण तुमच्या इथलं सगळं लाईटचं इलेक्ट्रिकचं टेरिफ मोठ्या प्रमाणात असल्यामुळे, त्याचं बिल रेट जास्त असल्यामुळे ते परवडणारं नाही आणि म्हणून महाराष्ट्रात उद्योग सुद्धा कमी यायला लागलेले आहेत. आमचं समर्थन आहे की राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग यावेत, पण उद्योग आणायसाठी सुद्धा ज्या काही व्यवस्था निर्माण कराव्या लागतात या व्यवस्था आपल्या महाराष्ट्रात नाही. म्हणून महाराष्ट्रातले उद्योग, इव्हन पुण्यातले, दादा आपण पालकमंत्री आहात, त्या पुण्यातले उद्योग सुद्धा आपल्या राज्यातून बाहेर राज्यात चाललेलं असं चित्र आपण पाहतोय.
आपले टॅक्सेस जे आहेत त्या टॅक्सेसमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातले अनेक उद्योगपती आज महाराष्ट्र सोडून देशातच चाललेले आहेत, पण जगाच्या पाठीवर वेगळ्या देशात चाललेले आहेत. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त चांगली व्यवस्था आणि उद्योगाला चांगलं पोषक वातावरण निर्माण करण्यासाठी राज्य सरकार काय उपाययोजना करते त्याचंही उत्तर या निमित्तानं आम्हाला आलं पाहिजे. कामगार विभागाचं तर खऱ्या अर्थानं कामगारांसाठी काम चालतं का ठेकेदारासाठी चालतं हा प्रश्न निर्माण झालेला. निर्मळ साहेब, या पेट्या वाटल्या जातात. आता जेवण तर बंद केलं असं परवा मंत्री सांगत होते, पण त्या पेट्या वाटल्या जातात. त्या पेट्या कुठं वाटल्या जातात, कोणत्या कामगारांना वाटल्या जातात हे कामगार आयुक्त उपायुक्त यांचा पत्ता नसतो. आणि आज ते सगळं म्हणजे किती दिवस ते पेट्या टिकतात मला माहिती नाही. त्याला एक मोठं करप्शन या कामगारांच्या नावानं सरकारमध्ये बसलेलं प्रशासनातली लोक काही सरकारची लोक आहेत की मला माहिती नाही, तोही पुरावाला तर तोही पण आम्ही सांगू. पण प्रशासनातली लोक या कामगारांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं त्याच्या तोंडातला घास हिसकण्याचं काम करत असतील तर याच्याबद्दलचंही सुद्धा या कामगार खात्याच्या मागण्यामध्ये त्याचं उत्तर आलं पाहिजे की हे पेट्या वाटणारे कोण आहेत. त्यांनाच हे ठरवून एवढ्या महागडं त्याला रेट देऊन ते कमी किमतीच्या वस्तू त्या कामगारांच्या हातात दिल्या जातात. हे कोण महामहिम आहेत. सरकार काय या लोकांना पोचते. कामगाराच्या नावानं गरिबांच्या नावानं मेहनत करणाऱ्या काबाड कष्ट करणाऱ्या लोकांना लुटण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला हाही प्रश्न या निमित्तानं मी या ठिकाणी उपस्थित करतोय. खनिकर्म विभागाचा सुद्धा विषय मी मागच्या अधिवेशनातही नागपूरच्या सांगितलं की सुरजागड प्रकल्पाचा जो विषय आहे ही मोठ्या प्रमाणात लूट आपल्या इथं खनिकर्मच्या माध्यमातून राज्यामध्ये आणि विशेष करून गडचिरोली जिल्ह्याचा सगळ्या पर्यावरणाचा ऱ्हास करून आदिवासी जनतेचं जीवनमान संपवून त्या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यामध्ये पूर्ण आता सुरुवात झालेली आहे. 25 मिनिटं झाली. उद्ध्वस्त केलं जातं आदिवासीच्या जीवनाला. आणि बोलू नको अध्यक्ष महाराज, गडचिरोली जिल्ह्याच्या खनिकर्मामध्ये सुरजागड असेल किंवा आता त्या दिवशी आपण जाहीर केलं की आम्ही त्या ठिकाणी इंडस्ट्री झोन उभा करतोय, पण आदिवासीच्या मूळ असलेल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये त्यांच्या जीवनाला उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी इंडस्ट्री डेव्हलपमेंट करू नका, पर्यावरणाला संपवू नका. आणि जे लूट चाललेली आहे सुरजागडमध्ये त्यालाही जबाबदार कोण आहेत. सगळं व्यवस्था त्या ठिकाणी भ्रष्टाचारानं बरबडलेली आहे. त्याचंही उत्तर आपल्याला द्यावं लागणार आहे. ग्रामीण विकास विभागाचा इश्यू आहे अध्यक्ष, मला महत्वाचा आहे. मी स्वतः शेतकरी आहे, मी ग्रामीण भागात राहतो, गावात राहतो. अध्यक्ष महाराज, शेती पांधनाचा प्रश्न आहे. तुमच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं की राज्यामध्ये 45,000 गावं आहेत आणि या 45,000 गावामध्ये जे पांधन रस्त्याचे प्रश्न आहेत ते आम्ही प्रायोरिटीने घेऊ. आज शेतीमध्ये जायसाठी रस्ते नाहीत दादा. तुम्ही पांधन रस्त्यांची भूमिका तुमच्या जाहीरनाम्यामध्ये मांडलेली आहे, पण एक पैसे सुद्धा तुम्ही या बजेटमध्ये नाही ना दादा. असं तुम्ही सांगा, पण तुम्ही मला सांगा की या राज्यामध्ये असलेले सगळे पांधन रस्ते जे शेतकऱ्यांच्या जीवनासाठी उद्याचं शेती उद्योगासाठी एक क्रांती घडवण्याचा जो भाग आहे, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्या चिखलात फसत जावं लागतं, त्याला शेतात जाता येत नाही. हे पांधन रस्ते तुम्ही किती दिवसात पूर्ण करणार, किती वर्षात पूर्ण करणार आणि टप्प्याटप्प्यानं कसं करणार ते आम्हाला तुम्ही सांगितलं पाहिजे उत्तरामध्ये. हा ग्रामीण भागाचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न, हा निश्चय आमच्या भंडारा जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातला प्रश्न आहे. आम्ही सगळ्या महाराष्ट्रात फिरतो, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून आपण पांधन रस्त्यांचा प्रश्न हा कसा निकाली काढा तो आम्हाला या उत्तरामध्ये त्याचं आम्हाला आलेलं पाहिजे. अध्यक्ष महाराज, खूप सारं बोलायचं आहे, आमच्या मागच्याही लोकांना बोलायचं असल्यामुळे मी जास्त बोलणार नाही. पण जे काही मी प्रश्न उपस्थित केले या निमित्तानं, दादानी जे काही भूमिका अर्थसंकल्पावर मांडली होती
त्या भूमिकेमध्ये मी अजून खोलात जाऊ शकलो असतो अध्यक्ष महाराज, पण मला या ठिकाणी वेळ नसल्यामुळे दादा आपण विशेष करून अन्न नागरी पुरवठ्याचा भाग आहे, आपण मीटिंग लावणार होतात. एक मोठं धान खरेदीमध्ये एक मोठं रॅकेट या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. राज्याची तिजोरी दिवसाढवळा लुटली जाते. सुतळी घेण्यामध्ये सुतळी घेतली गेली नाही, त्याच्या नावाने 35 कोटी रुपये घेऊन टाकले. पोते बाजारामध्ये मुश्किलनं 10-15 रुपयाचा पोता, तो पोता घेतला 35 रुपये 40 रुपयाच्या भावाने सेकंड हँड. तो दिला फाटले पोते शेतकऱ्यांच्याकडे. ते पायलट राहतात ते खाली ठेवायचे, ते काही उपयोग नाही, तेही घेतले, त्याचे कोट्यावधी रुपये घेतले. आणि धान भरडाई आणि हा तर सगळा इतिहास आपल्याला आला. आणि तुम्ही त्या दिवशी उत्तरातच सांगितलं की भयानक चित्र आहे, त्याला सरळ करणार आपण सांगितलं. त्याची मीटिंग आपण काल लावली, पण आपण आला नव्हता तुमच्याकडच्या कार्यक्रमामुळे, पण आपण उद्या लावणार ते असं मला वाटतं. पण हे सगळी व्यवस्था जी पोखरून काढलेली आहे, या व्यवस्थेला आपल्याला दुरुस्त करावं लागणार आहे. कोणी लोक असोत, ते आमचे असोत, तुमचे असोत, कोणी असो, पण हे शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेली लोक आहेत. गरिबांच्या तोंडामध्ये जो तांदूळ आम्ही देतो, त्या तांदळाला सगळं संपवून निकृष्ट दर्जाचा तांदूळ आमच्या गरिबांना चारत नाही, खातही नाहीत ते लोक अध्यक्ष महाराज. आणि त्या सगळ्या व्यवस्थेला आपल्याला सरळ करायचं काम तुम्ही आम्हाला सभागृहात आश्वासन दिलेलं आहे, ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. एवढं बोलतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. धन्यवाद. माईक. अध्यक्ष महोदय, चर्चेसाठी किती वेळ दिलाय? त्यात प्रत्येक पक्षाला वेळ दिलेला असेल. गेले 4 दिवस आपण सगळ्या विभागांवर चर्चा करतोय. मागच्यांचा विचारच करायचा नाही ठरवलंय का? 5-5 मिनिटं द्या ना प्रत्येकाला. इथे प्रतोद म्हणून आमच्या मागे सगळेजण लागतात, दिवसभर बसून राहतात आमदार, त्यांना वेळच मिळत नाहीये. अध्यक्ष महोदय, असं नाही चालणार. प्रत्येक जण आमदार आहे, प्रत्येक जण निवडून आलेला आहे, प्रत्येकाला बोलता आलं पाहिजे. असं कसं करता येईल अध्यक्ष महोदय? दरवेळी फक्त 2-2 प्रत्येक पक्षाची 2-2 माणसं होतात. बाकीच्यांनी काय करायचं? फक्त सभागृहात हजेरी लावायची. अध्यक्ष महोदय, आमची मागणी आहे, सगळ्यांना समान न्याय दिला पाहिजे. सगळे समान निवडून आलेले आहेत, सगळेच आमदार आहेत. या विधिमंडळात सगळे इक्वल आहेत. त्याच्यामुळे आता हा विषय करू नये, सर्वांना 5-5 मिनिटं द्यावीत. ठीक आहे, चला पुढे. चर्चा चालू होते त्यावेळेस तुम्ही सांगता की सत्ता पक्षासाठी एवढा वेळ आणि विरोधी पक्षासाठी एवढा वेळ, आपणच सांगता. आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो, सत्ता पक्षाच्या आमदारांनी प्रश्न विचारल्यामुळे मला सत्ता पक्षासाठी किती वेळ दिलेला आपण आणि विरोधी पक्षाला किती वेळ दिलेला आहे तुम्ही सांगा. त्याप्रमाणे आम्ही आमचं नियोजन करतो. सत्ता पक्षाचं नियोजन त्यांनी करावं. सत्ता पक्षाचे आमदार बोलले, तुम्ही सांगा. अधिकाधिक सदस्यांना बोलायला मिळेल असा आपण प्रयत्न करतो दरवेळेला. अधिकाधिक सदस्यांना बोलायला मिळेल असा आपण प्रयत्न दरवेळेला करतो. आता नानाभाऊ, तुमचं 25 मिनिटं झालं, आता आपल्याला पुढे आपण आलं का राजा? आपण आता 5-5 मिनिटं प्रत्येकाला वेळ देऊया आणि हा वेळेची वाटणी जी आहे ती अध्यक्षांशी बोलून सांगू. चला पुढे. मोनिका राजाताई, सुरेश मामा भोळे, सचिन कल्याण शेट्टी, मिलिंद नरोटे. चला बोला मिलिंद नरोटे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन 2025-26च्या अर्थसंकल्प अनुदानाबद्दल चर्चा बोलण्यासाठी उभा आहे. आज आमचा गडचिरोली जिल्हा औद्योगिकरणाच्या दिशेने वाटचाल करत आहे. जिल्ह्यात मुबलक खनिज संपत्ती उपलब्ध आहे, त्याकरिता जिल्ह्यात विकासाकरिता खनिज सुद्धा उपलब्ध आहे. पण नवीन गाईडलाईन नुसार, नवीन सेंट्रलचे रूल नुसार
जवळपास 25 किलोमीटरच्या आसपासच्या परिसरामध्ये तो खनिज संपत्ती वापर करायचा आहे. पण मला म्हणायचं आहे अध्यक्ष महोदय की त्या खनिज संपत्तीच्या आणि तो वापर पूर्ण गडचिरोली जिल्ह्यासाठी करायला पाहिजे, जेणेकरून त्या पूर्ण गडचिरोली जिल्ह्याला त्याचा फायदा झाला पाहिजे. आणि जवळपास टर्शरी सेंटर म्हणजे जिल्हा सामान्य रुग्णालय गडचिरोलीमध्ये असल्यामुळे आणि सुरजागड तिथून खूप दूर असल्यामुळे तिथले सर्व पेशंट त्या इथे मूव्ह होतात आणि त्यासाठी पूर्ण गडचिरोली जिल्ह्यामध्ये त्याचा वापर व्हायला पाहिजे. यासाठी मी सरकारला तुमच्याकडून विनंती करतो. सोबतच गेल्या काही दिवसामध्ये आपले खनिकर्म अधिकारी त्यांना एक आरोप आला होता की त्यांनी गैरव्यवहार केला होता. अशा अधिकाऱ्यावरती एक कठोरपैकी कठोर कारवाई करायला पाहिजे आणि त्याला निलंबनाची कारवाई करायला पाहिजे अशी मी विनंती करतो. सोबतच ग्रामविकास विभागाकडे मी बोलताना हे करेन की घरकुल जे ग्रामीण आणि शहरी भागामध्ये केलं जातात आणि त्याच्यामध्ये जो 1.5 लाख रुपये वाढवून त्यांना 2.5 लाख करायला पाहिजे अशी तुम्हाला विनंती करतो. एवढेच बोलतो. धन्यवाद. आता भास्करराव जाधव, राहुल पाटील, कैलास पाटील, बाबाजी काळे, बोला. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून अर्थसंकल्पामध्ये 25-15 या निधीच्या साठी ग्रामीण भागातील छोटे मोठे रस्ते, इतर विकास कामं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होत असतात. त्याच्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध होणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून आदरणीय अर्थमंत्र्यांनी यापूर्वी सांगितलं की मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की प्रत्येक तालुक्याला या ठिकाणी 50 किलोमीटरची या ठिकाणी लांबी दिली जाणार आहे. त्यामध्ये ज्या तालुक्यांना आदिवासी भाग आहे अशा भागामध्ये 15-20 किलोमीटरची लांबी अधिकची मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये वाढवून द्यावी अशी अपेक्षा आहे. अनेक भागामध्ये ग्रामपंचायत कार्यालय झालेली आहेत आणि ज्या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय झाली नाहीत अशा ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयांना निधी मिळावा. आणि बऱ्याच ठिकाणी गावं ही मोठ्या लोकसंख्येची असल्यामुळं प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालयाबरोबरच एक ग्रामसभेसाठी किंवा इतर सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सभागृहासाठी निधी ग्रामविकास विभागानं अर्थसंकल्पामध्ये तरतूद करावी. पारंपरिक पद्धतीनं ग्रामीण रस्ते 3 मीटरचेच आहेत. नव्यानं गेले कितीतरी वर्षापासून 3 मीटर रुंदी गाव रस्त्यांना आहे. त्या रस्त्यांची रुंदी वाढवणं गरजेचं आहे, कारण आता प्रत्येक घरामध्ये 4 चाकी गाडी, ट्रॅक्टर आणि मोठ्या प्रमाणामध्ये नागरीकरण वाढल्यामुळं ग्रामीण रस्त्यांची रुंदी वाढवण्याची गरज आहे. गावोगावीचे जे पानंद रस्ते आहेत, अंतर्गत रस्ते आहेत, त्यांची या ठिकाणी ग्रामीण मार्ग म्हणून नोंद होणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. आणि तशा पद्धतीनं ग्रामविकास विभागानं या ठिकाणी तरतूद करावी. वित्त विभागाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणामध्ये मागील अर्थसंकल्पामध्ये कामे मंजूर करण्यात आली. आता या अर्थसंकल्पात जरी कामं मंजूर नसली तरी पूर्वीची कामं होण्यासाठी निधीची तरतूद करून त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरांना बिलं मिळावीत. उद्योग विभागाच्या माध्यमातून उद्योग व्यवसाय आमच्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, परंतु स्थानिकांना त्या ठिकाणी नोकऱ्या दिल्या जात नाहीयेत आणि त्या माध्यमातून राजकीय वातावरणाची निर्मिती होऊन 2-2 गट पडून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं अडीअडचणी येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
त्यामुळं नोकऱ्या मिळण्यासाठी शासनानं त्या ठिकाणी आदेश व्हावेत. उद्योग नगरीमध्ये MIDCनं रस्ते करणं गरजेचं आहे. आमच्याकडे MIDC टप्पा क्रमांक 5 चालू आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना अद्यापही परतावे मिळालेले नाहीयेत. आता घेणार आहे. आणि परतावे शेतकऱ्यांना कुठेतरी बाजूच्या भागाला दिले जातात आणि ज्यांनी उद्योगपतींनी त्या ठिकाणी जमिनी घेतल्या होत्या MIDC येणार म्हणून त्यांना रस्त्याच्या कडेनं त्या ठिकाणी परतावे दिले जातात. या ठिकाणी अजूनही काही गोष्टी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. काही लोकांच्या जमिनी त्या ठिकाणी आपल्या आरक्षणातून सोडवल्या गेलेल्या आहेत. याचं कारण अद्यापही स्थानिक नागरिकांना कळालं नाही आणि त्या सोडून त्यांना रस्त्याच्या कडेला जागा दिल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे स्थानिक नागरिक त्या ठिकाणी मोठा त्यांचा रोष आहे. त्याबद्दल सुद्धा सहकार्य व्हावं. विजेच्या बाबतीत बोलायचं झालं तर 24 तास जसं MIDCला उद्योगांना लाईट मिळते अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना सुद्धा लाईट मिळावी. आणि पश्चिम भागामध्ये 15-20 वर्षापूर्वी या ठिकाणी लाईटचं जाळं पसरलेलं आहे, परंतु आता त्या ठिकाणचे पोल आणि लाईन धोकादायक झालेले आहेत. त्यामुळं त्या ठिकाणी नव्यानं त्या लाईन होणं गरजेचं आहे. आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये ट्रान्सफॉर्मरचे चोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. ट्रान्सफॉर्मर चोरी होण्यामागं काय कारण आहे मला माहीत नाही, परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्वरित ते ट्रान्सफॉर्मर बसून मिळावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. खनिकर्म विभागाच्या माध्यमातून जी रॉयल्टी किंवा या ठिकाणी निधी जमा होतो तो संबंधित भागामध्ये रस्ते, शाळा, आरोग्यासाठी या ठिकाणी उपयोगात यावा अशी मागणी आज या ठिकाणी करतो. अन्न नागरी पुरवठा विभागाच्या बाबतीत खऱ्या अर्थानं रेशनिंग दुकानाच्या संदर्भात रेशनिंग दुकानदारांना या ठिकाणी तालुक्यामधून एका गोडाऊनहून धान्य मिळायचं, परंतु अलीकडं नव्यानं शासनाच्या धोरणानुसार आमच्या खेड तालुक्यामध्ये जवळजवळ 30-40 रेशनिंग दुकानदारांना मावळ तालुक्यात त्या ठिकाणी केंद्र दिलंय आणि 30-40 रेशनिंग दुकानदाराला आंबेगाव तालुक्यामध्ये त्या ठिकाणी केंद्र दिलेलं आहे. आदरणीय दादा या ठिकाणी आहेत. मगाशी मी बोलणार होतो, परंतु या ठिकाणी आता बोलत असताना त्यांना त्यामध्ये वाहतुकीमध्ये जास्तीची अडचण येत आहे आणि पश्चिम भागामध्ये असणारे रेशनिंग दुकानदारांना हा माल आणणं अत्यंत अडचणीचं आहे. त्याचबरोबर वन नेशन वन कार्ड यानुसार जे रेशनिंग धान्य मिळायला पाहिजे तो कोटा रेशनिंग दुकानदारांना या ठिकाणी मिळत नाही. त्यामुळे त्या संदर्भातला सुद्धा निर्णय या ठिकाणी व्हावा आणि त्या माध्यमातून नियोजन विभागाच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्वरूपाचे निधी या ठिकाणी वितरित केले जातात. पालकमंत्री म्हणून आदरणीय अजितदादा त्या ठिकाणी आमच्या पुणे जिल्ह्याला आहेत. त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये निधी मिळावेत अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. अमोल खताळ, विठ्ठलराव लंगे, मुरजीबाई. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, उद्योगावर बोलत असताना अध्यक्ष महोदय, बोरीवली ते चर्चगेट आणि मुलुंड मंत्रालयापर्यंत एकमेव MIDC अध्यक्ष महोदय हा अंधेरी पूर्व माझ्या विधानसभेत आहे. अध्यक्ष महोदय, MIDC मध्ये जवळजवळ 350-400 ऑफिसेस कंपनी आहेत. अध्यक्ष महोदय, आणि अंधेरीचे तरुण तरुणींनी रोजगारासाठी भिवंडी आणि चर्चगेटला जावं लागतं. अध्यक्ष महोदय, त्यांना माझी आपल्यास विनंती आहे अध्यक्ष महोदय की स्थानिकांना रोजगार द्यावा अशी उद्योग मंत्र्यांना विनंती करतो. अध्यक्ष महोदय, दुसरा माझा विषय आहे. अध्यक्ष महोदय, SRA प्रकल्प झालाय MIDCची जमिनीवर. अध्यक्ष महोदय, SRA प्रकल्प चालू होऊन अध्यक्ष महोदय 15-20 झाले सोसायटीने, अजून कन्वेश MIDCने केलेले नाही. माझी
उद्योग मंत्र्यांना विनंती आहे, आपला माध्यम शासनाला विनंती आहे की त्यांनी सोसायटीच्या नावाने कन्व्हेन्स करून सोसायटीना मोकळं करावं. तिसरा मुद्दा अध्यक्ष महोदय, अंधेरी पूर्व हा विभाग झोपडपट्टीशी जोडलेला विभाग आहे अध्यक्ष महोदय, आणि महिला बचत गट जास्त आहे अध्यक्ष महोदय. MIDCचा एक छोटासा भूखंड जर महिला उद्योगासाठी काहीतरी भेटला तर महिला त्याच्यात 2 पैसे भेटतील आणि एक उद्योग भवन आता MIDCच्या माध्यमाने उभं करावं अशी मी विनंती करतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा उद्योगाचा आहे अध्यक्ष महोदय. झोपडपट्टीमध्ये लहान घर असतात अध्यक्ष महोदय, 100, 50, 200 फुटाच्या घरामध्ये लहान मुलांना अभ्यास करता येत नाही अध्यक्ष महोदय. एखादी लायब्ररीसाठी जर छोटीशी जागा MIDCने दिली तर लहान मुलांना अभ्यासासाठी त्याचा फायदा होईल अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अन्न व नागरिक विभागाचा एक विषय आहे अध्यक्ष महोदय. माझी विधानसभेत रेशनिंग ऑफिस हा भाडेतत्वावर आहे अध्यक्ष महोदय, कधी बंद होऊ शकते आणि लोकांना त्याचा त्रास सहन करावा लागेल अध्यक्ष महोदय. म्हणून शासनाकडे माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय की हा रेशनिंग ऑफिस ज्यांना आपण RO ऑफिस म्हणतो अध्यक्ष महोदय, ते परमानंट एक बिल्डिंग आज शासनाने घ्यावी आणि रेशनिंग ऑफिस परमानंट करावा अशी मी विनंती करतो. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपला आभार, धन्यवाद. रोहित पवार. अध्यक्ष महोदय, 2025-26च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर बोलण्यासाठी अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आजपर्यंत तुम्ही बघितलं असेल तर नेहमी मी MIDCचा मुद्दा हा घेत असतो. माझ्या मतदारसंघामध्ये MIDC व्हावी यासाठी अनेक वेळा मला आंदोलन करावे लागले, अधिवेशनामध्ये बोलावं लागलं. दुर्दैव असं की ज्या ठिकाणी MIDC व्हायला पाहिजे तिथं ती MIDC झाली नाही. दुसरीकडे झाली असली तरी नंतर काय त्या ठिकाणी होणार आहे, परवानगी आहे का नाही याबद्दलची सुद्धा स्पष्टता अजूनपर्यंत अध्यक्ष महोदय आपल्याला त्या ठिकाणी मिळालेली नाही. त्यासाठी आमचा लढा कायम राहील, पाठपुरावा नक्कीच त्या ठिकाणी मी करत राहील. पण अध्यक्ष महोदय, हा रोजगाराचा नाही तर MIDCचा मुद्दा आम्हाला सारखा का घ्यावा लागतो? कारण जेव्हा केव्हा आम्ही महाराष्ट्रात फिरतो, लोकात जातो, मुलांना भेटतो, तिथं गेल्यानंतर त्यांचं सगळ्यांचं मत हेच येतं की आमची आर्थिक परिस्थिती हलाख्याची असताना सुद्धा, आमचे आई वडील कमी शिकले असताना सुद्धा आमच्या आई वडिलांनी आम्हाला शिकवलं. इंजिनियर बनवण्यासाठी 6-6, 7-7 लाख रुपये तिथं खर्च केले, लोन घेतलं. त्यात आम्ही आता इंजिनियर झालो आणि इंजिनियरच्या त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला आम्ही जेव्हा जातो तेव्हा आम्हाला तिथं नोकरी मिळत नाही. मग आम्हाला काय करावं लागतं? गिग वर्कर म्हणून काम करावं लागतं. म्हणजे ते जे मोटरसायकलवर डिलिव्हरी बॉयज असतात, म्हणजे एखादा इंजिनियर मुलगा सुद्धा डिलिव्हरी बॉय म्हणून तिथं 15,000 रुपये पगारावर त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय काम करावं लागतं. अध्यक्ष महोदय, मी सरकारला विनंती करतो की मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यामध्ये इन्व्हेस्टमेंट येण्यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न हे करावे लागतील. अध्यक्ष महोदय, आम्ही जेव्हा इन्व्हेस्टमेंट बद्दल बोलतो नाहीतर इंडस्ट्री बद्दल बोलतो तेव्हा नेहमी आम्ही आपल्या राज्याची तुलना ही गुजरात बरोबर करत असतो. काही लोक म्हणतात गुजरात बरोबर चर्चा नाहीतर कंपॅरिझन करायचं काय कारण? पण अध्यक्ष महोदय, गेल्या 10 वर्षाचा प्रत्येक राज्याचा आपण अभ्यास केला तर त्याच्यामध्ये आपल्या राज्याची प्रगती ही झाली आहे, पण ज्या पटीने त्या ठिकाणी व्हायला पाहिजे त्या पटीने न होता दुसऱ्या राज्याची जी ग्रोथ आहे नाहीतर जे डेव्हलपमेंट आहे ती जास्त झालेली आपल्या ठिकाणी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बघायला मिळते. आता अध्यक्ष महोदय, गुजरातच्या बाबतीत बोलायचं झालं तर काय होतं की आपण इन्व्हेस्टमेंट बद्दल जेव्हा बोलतो तेव्हा आपण FDI बद्दल बोलतो, एवढे लाख रुपयाचे करार झाले. अध्यक्ष महोदय, MOU बद्दल बोलायचं झालं तर साध्या भाषेत आपण सांगायला गेलो तर लग्न ठरलं त्याला आपण MOU म्हणू शकतो. अध्यक्ष महोदय, पण लग्न ठरल्यानंतर पुढे बऱ्याच काय त्या ठिकाणी गोष्टी असतात ज्याच्यामध्ये आपल्याला तिथं साखरपुडा करावा लागतो, मग कधीतरी लग्न होतं. तसं या इंडस्ट्रीमध्ये जेव्हा इन्व्हेस्टमेंट येत असते MOU झाल्यानंतर त्याला IEM सुद्धा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय घ्यावं लागतं. म्हणजे MOU झालं, करार झाला, पण इन्व्हेस्टमेंट कुठे करणार आहात, कशा पद्धतीने करणार आहात, त्याला काय काय परवानग्या त्या ठिकाणी लागतात, त्यासाठी अध्यक्ष महोदय आपल्याला IEM बघावा लागतो. आणि मग नंतर IEM कमिटमेंट सर्टिफिकेट मिळाल्यानंतर ऍक्च्युअली प्लांटची इन्व्हेस्टमेंट अध्यक्ष महोदय होती. पण दरवर्षी आपण जेव्हा इंडस्ट्री मिनिस्टर नाही तर मुख्यमंत्री साहेब कुठल्याही सरकारचा असू द्या तेव्हा ते बोलत असतात की MOU एवढे झाले. पण अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं 2024 मध्ये महाराष्ट्रातून 26,577 कोटीचे अध्यक्ष महोदय IEM तिथं झाले.
तर गुजरातमध्ये 30,000 कोटीचे झाले आणि ओडिशा जे आपल्यापेक्षा गुजरातपेक्षा फक्त छोटं राज्य आहे, अध्यक्ष महोदय 41,610 कोटीचे IEM झाले. म्हणजे ऍक्च्युली तिथं आता इन्व्हेस्टमेंट येणार, इन्व्हेस्टमेंट आल्यानंतर नोकऱ्या मिळणार. अध्यक्ष महोदय प्रत्यक्ष प्रकल्प सुरू करण्यात ओडिशा 1 नंबर, गुजरात 2 नंबर, नंतर आपला अध्यक्ष महोदय तिथं नंबर येतो. 2023 मध्ये महाराष्ट्रातून 60,000 कोटीचे तर गुजरातमधील 62,000 कोटीचे प्रकल्प प्रत्यक्षात सुरू झाले. त्यामुळे मला असं वाटतं की आपण MOU बद्दल बोलण्यापेक्षा खऱ्या अर्थाने इन्व्हेस्टमेंट किती आली, किती मुला मुलींना तिकडे अध्यक्ष महोदय नोकऱ्या मिळाल्या याच्यावर चर्चा करण्याची जरूरत आहे. अध्यक्ष महोदय पंतप्रधान आर्थिक सल्लागार परिषद जी आहे त्याच्याकडनं जो अहवाल आला तो मला असं वाटतं की सगळ्या मंत्र्यांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे, सगळ्या आमदारांनी अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये अभ्यास केला पाहिजे. त्या अहवालाच्या माध्यमातून काय सांगितलं गेलंय की महाराष्ट्राचा जो GDP मध्ये वाटा होता तो 15% होता, तो आता 13% आलेला आहे. म्हणजे 2% आपला वाटा घसरलेला आहे. काही लोक म्हणतील 1-2 टक्क्याने काय फरक पडतो, पण अध्यक्ष महोदय या देशाची GDP बघितली तर 331 लाख कोटी आहे. महाराष्ट्राची GDP 45 लाख कोटी आहे. तर 331 कोटीवर 2% अध्यक्ष महोदय आपण तिथं केलं तर 6 लाख कोटी GDP मध्ये आपला वाटा कमी झालेला आहे. म्हणजे आपण जर $1 ट्रिलियन बद्दल दादा बोलले, मुख्यमंत्री साहेब बोलतात, आता 2% जेव्हा वाटा आपला GDPचा कमी होतो तेव्हा 6 लाख कोटी जे 45 लाखाच्या पुढे जाऊन आज आपण खऱ्या अर्थाने तिथं कुठेतरी 51 ते 52 लाख कोटीला जायला पाहिजे होतो, तो जाऊ शकलो नाही कारण आपला वाटा हळूहळू घटत चाललेला आहे. आता हा वाटा जेव्हा घटतो तेव्हा साहजिकच आहे आपले बऱ्यापैकी जे शासनाला इन्कम मिळतं ते तिथं मिळणार नाही. आणि आता 15-15 लाख मुलं मुली आज 10वी पास करून 11वी 12वी साठी अध्यक्ष महोदय तिथं जातात, ग्रॅज्युएट होतात, पण त्यांना आज नोकऱ्या मिळत नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय याच्यावर आपण विचार करण्याची जरूरत आहे. तसंच गुजरातचं जर बघितलं तर 2% आपला कमी झाला, पण गुजरात ते 7.3% 8.1% अध्यक्ष महोदय तिथं गेलेला आहे. गुजरात जर आपलं काही वाकडं नाही, पण आमचं एवढंच म्हणणं आहे की गेल्या 10 वर्षामध्ये गुजरातची जी प्रगती झाली त्याच पटीने महाराष्ट्राची प्रगती झाली असती तर खऱ्या अर्थाने इथं असणाऱ्या मुला मुलींना नोकरीच्या बाबतीत अध्यक्ष महोदय न्याय मिळाला असता. अध्यक्ष महोदय निर्यातीच्या बद्दल बोलायचं झालं तर या देशामध्ये महाराष्ट्राचा वाटा 23% होता. आज गेल्या 10 वर्षामध्ये 23 वरनं आपण किती अध्यक्ष महोदय टक्क्यावर आलोय तर 15% आलेलो आहे. अध्यक्ष महोदय तेच गुजरातच्या बाबतीत बोलायचं झालं तर 19% 30% गेलेले. म्हणजे आता काही लोक म्हणतील की महाराष्ट्रात तिथं गुजरातमध्ये बरेच काही बंधारे आहेत, तिथं पोर्ट आहेत म्हणून कदाचित अध्यक्ष महोदय तिथे झालं असेल, पण तसं नाही. अध्यक्ष महोदय मुद्रा पोर्ट 1998 मध्ये बांधलं गेलं होतं, पण 10 वर्षामध्ये हा जो रेशो आहे महाराष्ट्र एक्सपोर्ट मध्ये 1 नंबर होतं, आता गुजरात त्या ठिकाणी 1 नंबर झालेलं आहे. या बाबतीत आज अध्यक्ष महोदय आपण विचार नाही केला तर पुढच्या 10 वर्षानंतर परिस्थिती आपल्या या महाराष्ट्राची अतिशय हलाखीची असतील. त्यामुळे कृपा करून आज सगळे मिळून यासाठी आपल्या सगळ्यांना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी लढावं लागेल. अध्यक्ष महोदय इंजिनिअरिंग गुड्स एक्सपोर्टच्या बाबतीत महाराष्ट्राची ताकद ही सगळ्यात मोठी आहे. पुण्याच्या जवळ आणि छत्रपती संभाजीनगरच्या इथं असणारी जी इंडस्ट्री आहे तिथं ऑटोमोबाईल पासून जे कुठले गोष्टी तिथं अध्यक्ष महोदय बनतात ते सगळ्यात मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट या देशातून सगळ्यात जास्त एक्सपोर्ट हा आपल्या राज्याचा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी होता. 24% आपण होतो, आता आपण 19% आलोय आणि तेच गुजरातमध्ये आपण 12% 14% अध्यक्ष महोदय तिथे गेलेले आहेत. अध्यक्ष महोदय महत्वाचा विषय संपवणारे जास्त कुठल्या विभागावर तिथं बोलणार नाही. फक्त मला अध्यक्ष महोदय एवढंच सांगायचं की इकॉनॉमिक सर्व्हे जो झालाय खऱ्या अर्थाने त्याचा अभ्यास हा केला गेला पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय जाता जाता मला फक्त एवढंच या ठिकाणी अर्थमंत्री महोदयांना तिथं सांगायचंय की आपण जी योजना अन्न नागरी पुरवठ्याच्या अंतर्गत आणली होती ज्याच्यामध्ये आनंदाचा शिदा आपण अध्यक्ष महोदय देत होतो, ती योजना तशी चांगली होती, पण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कुठेतरी काही गोष्टी चुकीच्या पद्धतीने झाल्यात असं आमच्या सगळ्यांचं अध्यक्ष महोदय तिथं म्हणणं आहे. जे काय दिवाळीला आणि इतर सणासुदीला हा आनंदाचा शिदा अध्यक्ष महोदय दिला जात होता त्याचा जो काही रेट आपण जर बघितला, रिटेलची जर कम्पेअर केलं आणि जर आपण तिथं होलसेलची कम्पेअर केलं तर रिटेल मधला फरक 90 कोटीचा येतो आणि होलसेलचा फरक हा 200 कोटीचा येतो. आमचं इथं सरकारला विनंती आहे की आनंदाचा शिदा जो पूर्वी दिला गेला त्याचा अभ्यास त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय केला गेला पाहिजे. त्या चुकीच्या गोष्टी घडल्यात का ह्या बघितल्या गेल्या पाहिजे आणि तो आनंदाचा शिदा परत चालू आपल्याला कसा करता येईल याच्याबद्दल नक्कीच सकारात्मक विचार हा अध्यक्ष महोदय सरकारकडनं केला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय जाता जाता अतिशय महत्वाचा विषय
अध्यक्ष महोदय, अनेक आमदार, अनेक नेते बजेट कसं वापरलं गेलं, म्हणजे बजेट किती जाहीर झालं, खर्च किती झाला याच्यावर बोलले. अध्यक्ष महोदय, एक उदाहरण मी सांगतो. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर इथं स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज बलिदान स्थळ आहे, त्याच्यासाठी अध्यक्ष महोदय 80 कोटी हे मंजूर झालेत. आणि खर्च अध्यक्ष महोदय किती झाला तर 11% फक्त खर्च झालाय. अध्यक्ष महोदय, श्री क्षेत्र जेजुरीला 50 कोटी दिलेत, 18 कोटी खर्च, 36 कोटी अध्यक्ष महोदय फक्त खर्च झालाय. श्री क्षेत्र गणपती फुलेला 10 कोटी बजेट मंजूर झाले, 0 खर्च झालाय. तसंच आपण जर बघितलं क्षेत्र भीमाशंकर 10 कोटी खर्च झालाय, मंजूर झालाय, 1 रुपया अध्यक्ष महोदय खर्च नाही झाला. तर अध्यक्ष महोदय, या सगळ्या विषयामध्ये खऱ्या अर्थाने लक्ष देण्याची जरूरत आहे. हे सगळ्या मंदिराला निधी जो मान्य केला गेला आहे, बजेट दिलं गेले ते दिलं गेलं पाहिजे. आणि जाता जाता परत एकदा इथं अजितदादांना मी विनंती करतो की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती 31 मेला येत आहे. मतदारसंघामध्ये चोंडी या गावामध्ये, पवित्र गावामध्ये त्यांचा जन्म झाला, मोठा निधी तिथल्यासाठी देण्यात यावा आणि या महाराष्ट्रामध्ये यांची जयंती मोठ्या दिमाग्यात साजरी केली जावी. आणि कशी करणार याची एक घोषणा त्यांच्या उत्तराच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय या ठिकाणी व्हावी, अशी विनंती या सरकारला या ठिकाणी करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. 2025-26च्या अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागण्यावर चर्चा करण्यासाठी मी आज इथे उभा आहे. या माध्यमातून उद्योग विभागाच्या बाबतीमध्ये बोलत असताना मी सरकारला आपल्या माध्यमातून विनंती करतोय. माझ्या वसमत येथे एक MIDC मंजूर झालेली आहे, जागा ॲक्वायर करण्याची प्रक्रिया पूर्णपणे संपलेली आहे. आता 6G लागू करायचा आहे. त्यामध्ये या सगळ्या प्रक्रियेला खूप मोठा वेळ लागत आहे. त्याला स्पीडअप घेण्यासाठी सुद्धा तिथं उद्योग विभागाची आम्हाला मदत लागणार आहे. आज आपण बघत आहोत, आपण सगळ्यांनी नारा दिला खेड्याकडे चला, पण सगळे खेडे हे ओस पडत आहेत. कित्येक 10वी 12वी झालेले, ग्रॅज्युएशन झालेले मुलं ठाणे, मुंबई, पुणे या सगळ्या मेट्रो सिटीकडे त्यांचा कल लागलेला आहे. पण जर MIDC तालुका प्लेसवर झाल्या, तिथं नवीन नवीन उद्योग जर उभे राहत असतील, कालच आमचे मुख्यमंत्री दाओसला जाऊन आले, वेगवेगळ्या गुंतवणूक त्या माध्यमातून आल्यात. पण या सगळ्या गुंतवणूक जर मेट्रो सिटीने जर झाल्या तर खेडे ओस पडतील आणि सगळी तरुणांचा लोढा, हा ओढा जो आहे तो हा शहरांकडे येणार आहे. त्यामुळे मी आपल्या मार्फत अध्यक्ष महोदय विनंती करतोय, माझ्या वसमत सारख्या ठिकाणी 150 एकर मध्ये MIDC होते, तिथं नवीन नवीन प्रोजेक्ट झाले पाहिजे. तिथल्या जिल्ह्यातील तरुणांना तिथंच हाताला काम भेटलं पाहिजे. आणि त्या बाबतीमध्ये काम करत असताना, ऊर्जा विभागाच्या बाबतीमध्ये मी बोलत असताना मी एक विनंती करतोय. मागच्या पंचवार्षिक मध्ये मी सातत्याने मागणी करत होतो की माझ्या इथं 33 केवी झाले पाहिजे, 132 केवी झाले पाहिजे. पण हे 33 केवी मंजूर झालेत. 3 वर्षापासून याला निधी नाही. RDDSच्या माध्यमातून टेंडर्स होणार ह्या गोष्टी फक्त ऐकतोय. पण आमचं आसेगाव आसन, आमचं मुडी आसन, आमचं पोटा आसन, आमचं 132 केवी केंद्राचं टाकळखोपा आसन, या बाबतीमध्ये मागच्याही टर्म मध्ये मी सातत्याने मागणी करत आलोय आणि आता मागणी करतोय अध्यक्ष महोदय की याला RDDSच्या माध्यमातून निधी उपलब्ध व्हावा, त्याचं टेंडर व्हावं. कित्येक गावं आता हरभऱ्यासारखं पीक आसन, सोयाबीन आसन, कापूस आसन, ऊस आसन, अशा सगळ्या पिकाला लाईन भेटत नाही अध्यक्ष महोदय. माझ्या विभागातील मुडी आसन, त्या विभागामध्ये पिंपळा चौरे आसन, या 2 गावामध्ये तर अजूनही लाईन सुद्धा तिथं लोकांना भेटत नाही. आमच्या इथं माथा सर्कल आसन, उकळी सर्कल आसन, या विभागामध्ये 33 केवी मंजूर झालेत, 132 केवी मंजूर झालाय. पण मागच्या 3 वर्षापासून मी सातत्याने सभागृहात मागणी करतोय की याचे टेंडर झाले पाहिजे, ते 33 केवी तिथं उभं राहिले पाहिजे. माझ्या थोरावा येथे JNUच्या इथं नवीन ऍडिशनल ट्रान्सफॉर्मर्स आम्ही मागणी केलेली आहे, पण ते मागणी मान्य होत नाही. त्यामुळे कित्येक शेतकरी, हे नवीन शेतकरी, आता पाणी उपलब्ध आहे पण लाईन नसल्यामुळं वेगळ्या मार्गावर जाण्याच्या तिथं होत असते. त्यामुळे मी आपल्या मार्फत विनंती करतोय की या ऊर्जा विभागाला निधी भेटला पाहिजे. ते 33 केवीचे केंद्र पूर्ण झाले पाहिजे, ते 132 केवीचं केंद्र पूर्ण झालं पाहिजे. आज ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मी आपल्याकडे विनंती करतोय की आज आपण बघत असताना की आम्हाला ग्रामीण भागातील आमदार आहेत. 200-225 खेडे माझ्या मतदारसंघामध्ये येतात. त्यामुळे ग्रामीण भागातील विकास झाला पाहिजे. त्यासाठी 30-54चा निधी असन, 50-54चा निधी असन, 25-15चा निधी असन. तिथं मागच्या काळामध्ये आम्हाला तिथं 50-50 किलोमीटर, तिथं 35-35 किलोमीटर सिमेंट रोड देण्यात आलेले आहेत ग्रामीण विकासाच्या माध्यमातून.
पण तिथं त्यांनी नॉर्म्स लावले होते की पूर्ण जिथं जिथं नद्या आहेत त्याच्या बाजूच्या तिथं गावं झाले पाहिजे, आणि या नॉर्म्सच्या बाबतीमध्ये त्यांनी हे गावं तिथं प्रोग्राम मध्ये घेतले नाहीत. आमच्या इथं त्याचे टेंडर्स झालेत पण अजूनही वर्क ऑर्डर देण्यात आलेले नाहीत. त्यामुळे पावसाळ्यामध्ये या गावांना जायचं कसं? ढवळगाव सारखं गाव असन, बाकी सगळी जी काही गावं आहेत त्या गावांना तिथं जोडण्यासाठी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून द्यावा आणि त्याच्या वर्क ऑर्डर्स लवकर देण्यात याव्यात, ही एक विनंती आपल्या मार्फत करतोय. माझ्या विभागामध्ये कुडाळा ते करंजी असन, टेंभुर्णी ते पुयनी असन, प्रत्येक वेळेस आपण मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमध्ये नावं घेतल्यानंतर तिथं सांगण्यात येतं की यांना नंबर नाही. नंबर जर तिथं मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमधून ही नंबरची अट तिथं रद्द करण्यात यावी, ही गावं शहराशी जोडण्यात यावीत, कारण त्या माध्यमातून तिथं आपला विकास होऊ शकतो. घरकुलाच्या बाबतीमध्ये सुद्धा मी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती करतोय, 1,40,000 कुठेही घरकुल होत नाही. ग्रामीण भागातील घरकुलाच्या लाभार्थ्यांना ही खूप मोठी अडचण होत असते. मी आपल्या मार्फत विनंती करतो त्या घरकुलाच्या लाभार्थ्याला किमान 5 लाख रुपये तरी तिथं अनुदान देण्यात यावं, आणि जी भोगवटाची अट आहे ती रद्द करण्यात यावी की ज्याच्या माध्यमातून त्या गोरगरीब लोकांना घरकुल तिथं मंजूर झाल्यानंतर सुद्धा तिथं त्याच्या बाबतीमध्ये त्यांना तिथं न्याय भेटला पाहिजे. आपल्या ग्रामविकास माध्यमातून मी विनंती करतोय की मातोश्री पांधन रस्ते ही अत्यंत गरज आहे. बुलेट ट्रेन सुरू झाली अहमदाबाद टू मुंबई, आमच्यासारख्या ग्रामीण भागातील लोक तिथं जाऊ शकत नाहीत, पण त्याला सकाळी उठल्यानंतर रोज तिथं बी बियाणं घेऊन शेतापर्यंत जावं लागतंय, खत तिथं न्यावं लागतंय आणि खळे पाळे करून त्याचा माल घरापर्यंत आणावं लागतंय, आणि त्यासाठी या मातोश्रीच्या पांधन रस्त्याची आवश्यकता आहे. ग्रामीण विकासच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मी आपणास विनंती करतोय की ही रस्ते झाली पाहिजे आणि तिथं ग्रामीण भागातील लोकांना तिथं न्याय भेटला पाहिजे. माझ्या मतदारसंघामध्ये 90% ग्रामीण मतदारसंघ आहे आणि त्याच्या माध्यमातून मातोश्री पांधन रस्ता ही योजना आणलेली आहे, पण त्यामध्ये कुशलची बिले मिळत नाहीत, लोकांना तिथं मजुरांना पैसे मिळत नाहीत, आणि तिथं पंचायत समिती स्तरावर MIS होत नसल्यामुळे कुशल बिल निघण्यास अडचण तयार होत असते. आणि त्या बाबतीमध्ये मी तुम्हाला विनंती करतोय की मातोश्री पांधन रस्ते आणि बाकीची जी काही मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून ही रस्ते सगळे घेण्यात यावीत. अध्यक्ष महोदय, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षणच्या माध्यमातून मी विनंती करतोय की आमच्या वसमत विधानसभा मतदारसंघातील इष्टांक संपलेला आहे, कॅम्पिंग लागलेली आहे, नवीन गरजू लाभार्थ्यांना अन्न पुरवठा योजनेचा लाभ मिळत नाही, तो लाभार्थी अन्न सुरक्षेच्या यादीत आहे, अशा लाभार्थ्यांना शिधापत्रिकेत त्याच्या कुटुंबातील सदस्यांची नावे समाविष्ट होत नाहीत. लाभार्थ्यांची EKYC केल्यानंतर तिथं द पॉस येत नाही, नॉट व्हेरीफाईड असे दाखवत आहे. त्यामुळे 5 वर्षाखालील वयोवृद्ध व्यक्तींना EKYC होत नाही. मी आपल्या मार्फत एवढी विनंती करतोय की नियोजन विभागाच्या माध्यमातून दादा आहे, दादांना आम्हाला कधीच कशाचीच कमी पडू दिली नाही. या सभागृहातील सगळ्या सदस्यांना न्याय देण्याचं काम हे निश्चित अजितदादाच्या माध्यमातून होत असते. माझ्या इथं सुद्धा मला तिथं नियोजन विभागाच्या माध्यमातून एक विनंती करतोय की माझ्या मतदारसंघामधील माझं एकमेव शहर वसमत शहर आहे, तिथं नियोजन विभागाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय एकच पॉईंट राहिलेला आहे, तिथं मला मराठा भवन असन, तिथं बौद्ध विहार असन, अण्णाभाऊ साठे सभागृह असन, अध्यक्ष महोदय अहिल्यादेवी होळकर सभागृह असन, तिथं हे सगळी सभागृह करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. धन्यवाद अध्यक्ष साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन 2025-26 के अर्थसंकल्प अनुदान चर्चा पे मैं विधि विभाग, उद्योग, अन्न पुरवठा विभाग और नियोजन पे चर्चा करने के लिए आपके सामने खड़ा हूं. अध्यक्ष महोदय, मैं शुरुआत करूंगा अकोला शहर के विमानतल से. अजीत दादा ने बजट सत्र में अकोला वासियों को ये आश्वासन दिया था कि अकोला शहर के विमानतल के लिए जो मांगेंगे मैं दूंगा करके. तो दादा अकोला जिला के लोग आपकी तरफ बड़ी आशा की निगाहों से देख रहे हैं. हम ये चाहते हैं क्योंकि वो एक एयरपोर्ट के वजह से हमारे उद्योग बंद हो गए, क्योंकि आज अकोला के अंदर एक जमाने में वो उद्योग के नाम से शहर जाना जाता था. वहाँ पे सौतरा मिल, बिरला मिल, बड़ी बड़ी मिलें वहाँ थी, वहाँ MIDC बहुत बड़ी ओपन तरीके चलती थी, लेकिन वो एयरपोर्ट की आवाजाही की वजह से वो सारे उद्योग हमारे बंद हो गए. आज बेरोजगारी की कगारी भी हमारा जिला वहाँ पे बैठा हुआ है. वहाँ जवान बच्चे एजुकेशन हासिल करने के बाद में, ग्रेजुएट होने के बाद में ऑटो रिक्शा चलाते हैं. तो दादा, अगर आपने विमानतल के लिए कुछ मेहनत किए, विमानतल चालू किया, तो उससे उद्योग चालू होगा, उद्योग से हमारे बच्चों को नौकरी लगेंगी और वहाँ पे लोगों का विकास अच्छे से होगा. और मैं दूसरी बात अध्यक्ष महोदय आपसे कहना चाहता हूँ कि अन्न पुरवठा विभाग के माध्यम से जो राशन कार्ड बनते हैं
राशन कार्ड की अकोला जिले के अंदर ये हालत है, कलेक्टर ऑफिस के अंदर जो विभाग है वहां पे 5,000 रुपए 10,000 रुपए लगते हैं एक राशन कार्ड बनने के लिए। तो अध्यक्ष महोदय, एक गरीब आदमी राशन कार्ड बनाता इसलिए है कि राशन कार्ड चालू होने के बाद में उसको अनाज मिले। एक सादा राशन कार्ड बनता है जिसपे आपका कोई नियोजन नहीं है, उस पर कोई उसका पुरवठा विभाग उसका कोई उद्योग करा के नहीं दे पा रहा है कि उसके अंदर उसको अनाज चालू हो। राशन कार्ड तो मिल जाता है लेकिन उस पर अनाज चालू नहीं होता, तो गरीब आदमी कहाँ से जाएगा। अध्यक्ष महोदय, मैं आपका ध्यान आकर्षित करना चाहता हूं इन कुछ बातों के ऊपर। और दूसरी बात कि मैं अकोला शहर की एक बहुत प्राचीन 450 साल पुराना हमारा राजेश्वर मंदिर है, जिसका आरा खड़ा 500 कोटी रुपए का तैयार हो रहा है। वो आरा खड़ा के अंदर जहां पार्किंग बताया गया है, वो पार्किंग की जगह के ऊपर आज वहां पे पुलिस स्टेशन है। और मेरी जानकारी के हिसाब से अध्यक्ष महोदय, पुलिस वेलफेयर सोसाइटी ने, पुलिस वेलफेयर ने उसको फंड उपलब्ध कराकर वो पुलिस स्टेशन बनाने की मांगनी की है, उसको फंड उपलब्ध कराया। तो वो आरा खड़ा के राजेश्वर मंदिर के आरा खड़ा के अंदर वो पार्किंग बताया गया और वहां पुलिस स्टेशन ने अतिक्रमण करके बैठा और पुलिस स्टेशन वहां बनने भी जा रहा है। तो मेरी आपसे विनंती है कि पुलिस स्टेशन का काम रोका जाए और वो राजेश्वर मंदिर के आरा खड़ा के अंदर जो पार्किंग की जगह है वहां से पुलिस स्टेशन वहां से हटाया जाए। दूसरी बात अध्यक्ष महोदय, अकोला शहर में कई सालों से अकोला शहर में पुलिस की बहुत अनियमितता है, बहुत कमी है। उसके बावजूद वहां की जनसंख्या बहुत ज्यादा बढ़ी हुई है। तो बहुत दिनों से एक डिमांड होती है कि वहां भी पुलिस आयुक्तालय बने ताकि वहां पे सुव्यवस्था तैयार हो। अकोला तैयार एक संवेदनशील इलाका है, वहां पे वो आयुक्तालय बनना चाहिए और उसके लिए उसकी निधि भी मिलनी चाहिए। तीसरा मेरा विषय इस प्रकार से अकोला जिले में पुलिस विभाग में काफी महत्वपूर्ण पदे रिक्त है, वहां पे पदे भरकर वहां की व्यवस्था सुधारनी चाहिए। और अकोला शहर में जो रामदासपेट पुलिस स्टेशन है, उसके बाद में सिटी कोतवाली पुलिस स्टेशन है, जूना शहर पुलिस स्टेशन है, खदान पुलिस स्टेशन है, इसको निधि देकर वहां के पुलिस स्टेशन की हालत सुधारी जाए। और अध्यक्ष महोदय, मैं आपसे फिर से एक बार विनंती करता हूं और मैं सदन में बैठे यहाँ पे अजीत दादा से विनंती करता हूं कि दादा, हमको बहुत बड़ी आशा है आपसे, अकोला वासियों से। और बार बार आप इतने बड़े आदमी है दादा कि आपकी गुलाबी जैकेट की भी चर्चा होती है, तो कम से कम वो जैकेट की कसम खा के मैं कहता हूं कि दादा, हमको आपसे बहुत उम्मीद है कि हमारी तरफ आप ध्यान दीजिए दादा, हम पे आप थोड़ा ख्याल कीजिए ताकि अकोला शहर का उद्धार हो सके। धन्यवाद अध्यक्ष महोदय, धन्यवाद। मी अर्थसंकल्पाच्या मागण्यावरती बोलण्यासाठी संधी दिल्याबद्दल आपलं धन्यवाद। खरं मी या महायुती सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करतो। मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री असतील, आदरणीय अर्थमंत्री अजितदादा असतील, सर्व मंत्री महोदयाचं अभिनंदन करत असताना नक्कीच या सर्व घटकांना न्याय देण्याचा सर्व प्रयत्न झालेला आहे। तरी माझी विनंती अध्यक्ष महोदय की आपण अजून काही याच्यामध्ये दुरुस्त करून, मला वाटतं जसं आम्ही अर्थसंकल्पाच्या चर्चा होत असताना साहेब आपण बघत असाल तर सर्व चर्चा होता, पुऱ्या अधिवेशनामध्ये कोकणातली चर्चा होते, विदर्भाची चर्चा होते, मराठवाड्याची चर्चा होते, फक्त उत्तर महाराष्ट्राची चर्चा होत नाही अध्यक्ष महोदय। आणि माझी विनंती आहे की उत्तर महाराष्ट्राच्या माध्यमातून मराठीची विशेष चर्चा जर लावली तर ह्या माध्यमातून आमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये मग नंदुरबार असेल, धुळा असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, याला नक्कीच मदत होऊ शकते। आज आम्ही जळगाव शहरामध्ये अध्यक्ष महोदय सर्व अर्थसंकल्प करत असताना जळगाव महापालिकेने मला वाटतं भरीव निधी देण्याची आवश्यकता आहे। त्याची माझी विनंती राहील की भरीव निधी जर आपण दिला अर्थसंकल्पाच्यात तर जळगाव शहराच्या विकासासाठी नक्कीच मदत होऊ शकते। अध्यक्ष महोदय, जळगाव शहर आणि ग्रामीण हा दोन म्हणजे तहसीलदार एक ऑफिस आहे। जळगाव शहराची लोकसंख्या कमीत कमी 6 ते 7 लाखाच्या आसपास लोकसंख्या आहे आणि जळगाव ग्रामीणचे 4 लाख आहे। आता एवढ्या 10 लाख लोकांच्या संख्येमध्ये एक तहसीलदार आणि एक तहसील ऑफिस, तर मला वाटतं मी मागच्या वेळेलाही मागणी केली होती की जळगाव शहर तहसील ऑफिस वेगळं व्हावं, जळगाव तहसीलदार वेगळा व्हावा, ही माझी मागणी राहील। अध्यक्ष महोदय, जळगाव महापालिकेच्या संदर्भात निधी देत असताना आमच्या महापालिकेत खुले भूखंड खूप आहेत, त्याची सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून मला वाटतं त्याला सुद्धा शासनाने जर आम्हाला मंजुरी दिली तर मला वाटतं नक्कीच मदत होऊ शकते। आज या संदर्भात जळगाव शहराच्या विकासाच्या संदर्भात
आपण बघत असेल स्वच्छताच्या माध्यमातून सुद्धा मागच्या वेळेला शासनाने 5 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट दिल्यामुळे त्या लाईटाच्या संदर्भात असेल की गव्हर्नमेंटने एकच कॉन्ट्रॅक्ट काढल्यामुळे तो कॉन्ट्रॅक्टर लाईट लावत नसल्यामुळे बऱ्याच अडचणी शहरात येतात. अशा काही आपण तरतूद केल्यामुळे मला वाटतं त्या अडचणी निर्माण होतात. अध्यक्ष महोदय, ह्या करत असताना आम्ही जळगाव जिल्हा जर पाहिला असेल प्रोटेक्शन मध्ये, जळगाव जिल्हा घड्याळाच्या काट्याने जर पाहिला असेल तर 400 किलोमीटरच्या आत, म्हणजे एकीकडे नागपूर असेल, एकीकडे पुणे असेल, एकीकडे इंदूर असेल, सुरत असेल, सर्व मुंबई असेल, एक 400 किलोमीटरच्या आत सर्व मेट्रो सिटी असल्यावर सुद्धा आमच्या जळगावचं बिझनेसचं प्रोटेन्शियल खूप चांगलं आहे अध्यक्ष महोदय. पण नवीन व्यवसाय येणं खूप गरजेचं आहे. नवीन MIDCची आम्ही मागणी केलेली आहे, त्याची घोषणा पण झालेली आहे. पण नवीन उद्योग येण्यासाठी, कारण जळगाव शहराच्या युवकांना मला वाटतं आज काही जरी पास झाले, इंजिनिअरिंग केलं असेल, डॉक्टर झाले असेल, तर त्यांना व्यवसायासाठी नोकरीसाठी पुन्हा मुंबईला जावं लागतं. तर अध्यक्ष महोदय, माझी विनंती राहील की आपण नवीन उद्योगासाठी नवीन MIDC घोषणा झालेली त्याला लवकर चालना मिळावी आणि नवीन उद्योग येणं फार गरजेचं आहे. त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आमची एक मागणी राहील, आज समृद्धी मार्ग जो झालेला आहे मुंबई ते नागपूर, खरं आमचं जळगाव बाजूला गेलेलं आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेब जे आमच्या जळगावला आले तेव्हा आम्ही मागणी केलेली की आम्ही जळगाव त्याला खुलदाबाद तर फुलंब्रीच्या मध्ये जर जोडता आलं तर मला वाटतं त्याच्यामुळे आमच्या जळगाव जिल्ह्यासाठी नक्कीच न्याय मिळेल आणि विकासाला गती मिळेल. आज अध्यक्ष महोदय, ह्या संदर्भात आज स्वच्छते संदर्भात असेल, कर्मचाऱ्यांचे विषय असेल की आज कर्मचारी तिथे जे कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी होते ते उपोषणाला बसलेले आहेत आणि या माध्यमातून मला वाटतं असे जे काही विषय असतील शासनाने लक्ष घालून मला वाटतं त्यांना न्याय देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ नागरिकांची संख्या जळगाव जिल्ह्याचं शहर असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आहे. आज प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांनी पतपेढीमध्ये पैसे ठेवलेले अध्यक्ष महोदय आणि त्या पतपेढीचे पैसे लागल्यामुळे आज त्यांच्या मुलींचे लग्न करायचं असेल, त्यांना हॉस्पिटलसाठी पैसे लागत असतील, अशासाठी त्यांचे पैसे अटकल्यामुळे शासनाने लक्ष घालून त्यांना काहीतरी पॅकेज देऊन मला वाटतं ज्येष्ठ नागरिकांचे पैसे देण्यासाठी मदत होणं गरजेचं आहे. या माध्यमातून मागच्या वेळेला 100 कोटीचं पॅकेज दिलं गेलं पण ते काही पुरेसे झालं नाही, बऱ्याच नागरिकांना पैसे मिळाले नाही. म्हणून माझी विनंती राहील की सर्व ज्येष्ठ नागरिकांना, जे ठेवीदार आहे, ज्या लोकांनी लोन घेतलं असेल त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करून शासनाने लिलाव करावे आणि मला वाटतं एक पॅकेज देऊन गव्हर्नमेंटने शासनाने लक्ष घालून त्या ज्येष्ठ नागरिकांचे पैसे देणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पात पोलीस वर्गाकडून आपल्या अपेक्षा ठेवल्या जातात की पोलिसांनी चांगली सेवा बजावली पाहिजे. अध्यक्ष महोदय, नक्कीच बजावत असताना त्यांना सुविधा देणं सुद्धा गरजेचं आहे. आज मागच्या वेळेला सध्या त्यावेळेला मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ असताना पोलिसांना 2 BHKचे घर मंजूर झाले. भविष्यात सुद्धा 2 BHKचे घर राहिलेले जिल्ह्याच्या गावावरती जेवढे पोलीस वर्ग असतील प्रत्येकाला राहण्याची व्यवस्था होणं फार गरजेचं आहे. या माध्यमातून मला वाटतं आपण सर्व ज्या काही गोष्टी राहिल्या असतील त्याची तरतूद करून मला वाटतं एक चांगला अर्थसंकल्प होत असताना जिथे ते काही अजून कमी असेल तिथे मला वाटतं शासनाने मदत करावी अशी मी विनंती करतो. बऱ्याच ठिकाणी पोलीस सांगत असताना एक मिनिट अध्यक्ष महोदय, पोलीस स्टेशन जळगाव शहर असल्यामुळे आम्हाला पोलीस स्टेशनची मागणी कमीत कमी 3 पोलीस स्टेशन नवीन पाहिजे, याची सुद्धा तरतूद करणं आवश्यकतेचं आहे. पोलीस भरती, पोलीस संख्या कमी, ती पोलीस भरती होणं सुद्धा गरजेचं आहे. जिल्ह्याचं गाव असल्यामुळे शासनाने लक्ष घेऊन मला वाटतं जे जिल्ह्याच्या गावाला जे कमी असेल, मग सब जेल सुद्धा असल्यावर आज एकीकडे आकडा असताना सुद्धा जास्त आरोपी तिथे असतात, अशा ठिकाणी सुद्धा शासनाचे लक्ष घालून मला वाटतं जास्तीत जास्त नवीन व्यवसायासाठी, नवीन उद्योगासाठी आणि नवीन MIDC साठी लक्ष घालून मला वाटतं शासनाने लक्ष द्यावं ही विनंती करतो. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. प्रवीण स्वामी नाही आहेत. सिद्धार्थ खरात, गजानन लवटे साहेब. अध्यक्ष महोदय, हॅलो.
अध्यक्ष महोदय, मी 2025-2026 अर्थसंकल्पावरील मागण्यावर बोलण्यासाठी उभा आहे. अन्न नागरी पुरवठा. अध्यक्ष महोदय, अंजनगाव दर्यापूर तहसील कार्यालय येथे राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्यानुसार सुधारित उपलब्ध करून दिलेल्या इष्टांक पूर्तता करण्यात आली होती. त्यानंतर माहे जून 2024 ते डिसेंबर 2024 धान्य व उचल करणाऱ्या अपात्र शिधापत्रिका यासंबंधी कारवाई करून काही शिधापत्रिका रद्द करण्यात आल्या होत्या. काहींचे कार्ड बदलण्यात आलेले होते. त्यामुळे अंजनगाव तालुक्यात इष्टांक रिक्त झालेला आहे. आज रोजी अंत्योदय अन्न योजनेचा 27 शिधापत्रिका व प्राधान्य कुटुंब लाभार्थी 610 व्यक्ती संख्या रिक्त आहे. कॅम्पिंग हे जिल्हा स्तरासाठी असल्याने काही तालुक्यात अधिक इष्टांक पूर्तता केली जाते. त्यामुळे इतर तालुक्यांना इष्टांक पूर्तता करताना कॅम्पिंग संबंधी समस्या उद्भवतात. तसेच येथे सदर इष्टकांची पूर्तता करताना ऑनलाईन प्रणाली वर कॅम्पिंग संबंधित अडचणी येते. सदर कॅम्पिंग ही तालुका निहाय असावी जेणेकरून अंजनगाव दर्यापूर तालुक्यातील अपात्र शिधापत्रिका ऐवजी पात्र लाभार्थ्यांची ऑनलाईन डाटा एंट्री करताना अडचण येणार नाही. अध्यक्ष महोदय, अंजनगाव दर्यापूर तालुक्यातील अंत्योदय प्राधान्य कुटुंब योजनेचा शिल्लक इष्टांकाची पूर्तता करण्यात आलेली आहे. इष्टांक अभावी मागील 4 महिन्यापासून NPH शिधापत्रिका वितरित करण्यात येत असून धान्य मिळवण्यासाठी लाभार्थ्यांनी कार्यालयात अर्ज केलेले आहेत. तसेच दिव्यांग लाभार्थी व विधवा महिला यांनी सुद्धा अंत्योदय योजनेचा लाभ मिळण्याकरिता अर्ज केलेले आहेत. मयत लाभार्थी वगळणे, अपात्र शिधापत्रिका रद्द करणे, सायलेंट शिधापत्रिका कमी करण्याबाबत कार्यालयीन स्तरावर कारवाई करण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, तसेच कमी होत असलेल्या जागी नवीन नावे समाविष्ट करण्यात येत आहेत. अंजनगाव सुरजी तालुक्यातील अंत्योदय करिता 150 कार्ड, प्राधान्य कुटुंब योजनेकरिता 2000 प्रति व्यक्ती इष्टांकांची आवश्यकता आहे. सदर वाढीव इष्टकांची उपलब्ध करण्यात यावी अशी मी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. अर्जुन खोतकर साहेब, दिलीप लांडे, राजेश मोरे, आनंद तिडके, चंद्रकांत सोनवणे. सन 25-26च्या अर्थसंकल्पातील अनुदानावर बोलण्यासाठी संधी दिल्याबद्दल मी आपले आभार मानतो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये जानेवारी 25 मध्ये दावोस येथे झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेत 63 कंपन्यांबरोबर आपला करार झालेला. यातनं जवळपास 16 लाख रोजगार निर्मिती होणार ही अभिमानास्पद बाब आहे. पण आपल्याला विनंती करतो की रोजगार निर्मिती होत असताना आदिवासी भागाचा विशेष करून विचार केला गेला पाहिजे. आणि ह्या जे इंडस्ट्री येणार आहेत यांना जर आदिवासी भागामध्ये त्यांच्या कंपन्या सुरू करण्यासाठी सूचना केल्या गेल्या तर आदिवासी भागातील जनतेला त्याचा फायदा होणार आहे. माझ्या मतदारसंघातील चाडी इथे औद्योगिक विकास क्षेत्र मंजूर झालेलं आहे. हे MIDC मंजूर झाल्यानंतर त्याला लागणारा जो खर्च आहे हा जवळपास 14 कोटी रुपये, ज्यामध्ये पायाभूत सुविधा या त्या ठिकाणी उपलब्ध होतील. तर मी आपल्या माध्यमातून आदरणीय मंत्री महोदयांना विनंती करणार आहे की आपण या 14 कोटी रुपयाला लवकरात लवकर मंजुरी देऊन या पायाभूत सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून द्याव्या. त्याचप्रमाणे त्या MIDCला आदिवासी क्लस्टर मध्ये समाविष्ट करण्यात यावे जेणेकरून आदिवासी भागातील जे शिक्षण घेतलेले विद्यार्थी आहेत ज्यांच्या हाताला काम उपलब्ध होईल आणि आदिवासी भागाच्या विकासाला एक चालना भेटेल म्हणून मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. त्याचप्रमाणे ग्रामविकासच्या संदर्भात बोलत असताना ग्रामविकासच्या माध्यमातून जी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा टप्पा 3 सुरू होणार आहे. या टप्प्यामध्ये 3ऱ्या टप्प्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीटची जवळपास 3582 गावांना 14,000 किलोमीटरच्या लांबीचे रस्ते होणार आहेत. या लांबीच्या रस्त्यामध्ये असताना
ग्रामीण भागाचा जर विचार केला तर ग्रामीण भागामध्ये आमच्या मतदारसंघाचा आणि विशेष करून जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला, त्या जळगाव जिल्ह्यामध्ये काळी मातीचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी रस्ते टिकत नाही. म्हणून ज्यावेळेला मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा तिसरा टप्पा चालू होईल तर त्या ठिकाणी विशेष जास्त प्रमाणात निधी देऊन जो काळी मातीचा भाग आहे त्या ठिकाणी रस्ते चांगले टेकण्यासाठी आपण त्या ठिकाणचा व्यवस्थित डाटा घेऊन या रस्त्यांना मंजुरी द्यावी, जेणेकरून ग्रामीण भागाचा रस्त्यातला प्रश्न जो हा संपेल आणि ग्रामीण भागातले रस्ते चांगले होतील आणि ग्रामीण भागाच्या जनतेला सुद्धा सुविधा आपल्याला देता येतील. त्याचप्रमाणे ग्रामविकासच्या माध्यमातून एक विनंती करणार आहे की घरकुल योजना, या घरकुल योजनेमध्ये लाभार्थीला आपण ग्रामीण भागाच्या 1.5 लाख रुपये देतात, पण 1.5 लाखामध्ये आज घर होत नाही. हे 1.5 लाख रुपये देत असताना जवळपास याला 14-15 वर्षापासून हीच आपण त्याला 1.5 लाख रुपयाची मंजुरी देत असतो. सरासर विचार जर केला तर दरवर्षी 10% ही वाढ आपण आपल्या बजेटमध्ये करत असतो आणि 1.5 लाखामध्ये आज ग्रामीण भागामध्ये घर होत नाही. या घर बांधण्यासाठी लागणारी वाळू सुद्धा त्या व्यक्तीला उपलब्ध होत नाही. शासनाने वाळू लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून या लोकांना यांचं घर बांधण्यासाठी सोयी होतील. बऱ्याच गावांमध्ये जमीन उपलब्ध नाही आणि जमीन नसल्यामुळे, गावठाण नसल्यामुळे काही लोकांना, गरीब लोकांना गावठाण नसल्याचा फायदा होत नाही. त्या ठिकाणी विशेष करून आपण शासनाच्या वतीने गायरान जे असेल, या गायरान संदर्भात असेल किंवा इतर जागा असेल, यासाठी विशेष प्रयत्न करून या लोकांना जागा उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून ग्रामविकासच्या माध्यमातून ही जी घरकुलाचं उद्दिष्ट हे साध्य होईल. बऱ्याच वेळेला यांचे जे चेक आहे हे सुद्धा पडत नाही, तर हे चेक लवकरात लवकर दिले तर यांचं घर लवकर पूर्ण होईल एक विनंती करतो. त्याचप्रमाणे ऊर्जा विभागात बोलत असताना मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना आपण चालू केली. यामध्ये आपण 7.5 अश्वशक्तीच्या पंपांना मंजुरी दिली, त्यांना आपण वीज बिल माफ केलं. पण माझ्या मतदारसंघाचा जर विचार केला, रावेर यावल या 3 दिवसाचा जर विचार केला तर या ठिकाणी पाण्याची पातळी अतिशय खोल आहे आणि शासनाने या भागामध्ये डार्क झोन अशी जाहीर केलेलं असल्यामुळे, डार्क झोन असल्यामुळे पाण्याची पातळी खाली असल्याने या 7.5 अश्वशक्तीचे पंप जे आपण दिलेत, या पंपांच्या व्यतिरिक्त आपण सोलर पंपही त्या ठिकाणी देतात, पण या सोलर पंपाचा तिथे उपयोग होत नाही. माझी एक स्पेशल विनंती राहणार आहे की आपण या योजनेअंतर्गत 12 ते 15 अश्वशक्तीच्या पंपांना मोफत वीज द्यावी, जेणेकरून या शेतकऱ्यांवर अन्याय होणार आहे, त्यांनाही त्याचा संधीचा फायदा होईल. महाराष्ट्र शासनाने ज्याप्रमाणे इतर लोकांना दिले 7.5 अश्वशक्तीचं, त्याचप्रमाणे 12 ते 15 अश्वशक्ती आमच्या भागात जर दिली तर आमच्या शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघातील धानोरा येथे 132 केव्हीचं सबस्टेशन मंजूर होतं, पण ठेकेदाराने 2 मिनिटं सर, ठेकेदाराने ते काम सुरू केलं नाही. त्या 132 सबस्टेशनला त्यांनी काम करण्यास असमर्थता दाखवली आहे. तरी मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना ही विनंती करेल की आपण हे 132 सबस्टेशनचं पुन्हा निविदा काढावी, जेणेकरून हे काम झालं तर आदिवासी भागातील जनतेला विजेची जी मागणी ही पूर्ण करेल आणि आज विजेची जी समस्या झाली ती त्या ठिकाणी संपेल. त्याचप्रमाणे कर्जाने 123 केव्हीचं सबस्टेशन हे मंजूर आहेत, पण या ठिकाणी जवळपास आमच्या या भागामध्ये 14 गावांना याचा फायदा होणार आहे. या 14 गावांना फायदा होण्यासाठी या उपकेंद्राला लागणारे 9,69,00,000 हे वन विभागाकडे वर्ग करायचे आहे आणि त्याचप्रमाणे त्या दर सूचीला 4,84,00,000 ही वाढीव अशी 14,56,00,000 रुपये हा निधीची गरज आहे. तरी मी आपल्या माध्यमातून एक विनंती करणार आहे की आदिवासी विभागाकडून ही 14,56,00,000 रुपये निधी मंजूर करून घ्यावे, जेणेकरून या आदिवासी भागातलं कर्जाना सबस्टेशन हे कार्यरत होईल आणि त्या लोकांना तिथे वीज उपलब्ध होईल. आदिवासी भागाचा प्रश्न असल्यामुळे विशेष करून आपल्याला या माध्यमातून विनंती करणार आहे. सर, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून आपले आभार मानतो. संदीप क्षीरसागर. साठी मी इथं उभा आहे. माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय ग्रामविकास विभाग श्री क्षेत्र नारायण कपिलधार देवस्थान आहे आणि कोविड चालू व्हायच्या आधी त्यावेळेसच्या काळामध्ये 100 कोटीचा आराखडा या देवस्थानला तिथं मंजूर करण्यात आला होता आणि कोविड चालू झाल्यानंतर तो तशाच्या तसा तिथं स्टॉप झाला आणि
अध्यक्ष महोदय, हे फक्त जिल्ह्याचंच देवस्थान नाहीये कपिलधार, तर पूर्ण महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी येतात. तर माझी विनंती अध्यक्ष महोदय की आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की इथं निधी उपलब्ध करून द्यावा. तसंच अध्यक्ष महाराज, ग्रामीण भागामध्ये माझा मतदारसंघ अर्धा ग्रामीण आहे आणि ग्रामीण भागामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून निधी आला नसल्यामुळे ग्रामीण भागाचे रस्ते व पूल दुरुस्ती व नवीन पूल घेणं हे माझ्या मतदारसंघात खूप गरजेचं आहे अध्यक्ष महाराज. त्याच्यामुळे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा क्रमांक 3 अंतर्गत या विषयामध्ये निधी उपलब्ध करू द्यावा मला. तसाच अध्यक्ष महोदय की ग्रामीण भागामध्ये आपण शिक्षण घेण्यासाठी ग्रामीण भागाच्या मुलांवरती खूप आपण सरकारच्या माध्यमातून निधी आपण खर्च केला जातो, पण आज माझ्या मतदारसंघामध्ये 350 ह्या शाळा आहेत, पण त्याच्यापैकी त्या शाळेमधल्या जे शाळा खोली आहेत ते 592 शाळा खोलीची अशी परिस्थिती झाली आहे की ते पार पडतीला आले आहेत आणि त्याच्यामधल्या 856 शाळा खोल्या दुरुस्तीला आलेल्या आहेत. तशाच 63 वस्ती शाळा इमारत निधी हा माझ्या मतदारसंघामध्ये गरजेचा अध्यक्ष महोदय. तसंच ग्रामीण भागामध्ये जी ग्रामपंचायत आहे त्या भागातले सरपंच किंवा सदस्यांची खूप मागणी आहे की तिथं ग्रामपंचायत कार्यालयासाठी सुद्धा नवीन निधी देण्यात यावा. अध्यक्ष महाराज, या अर्थसंकल्पामध्ये मी अजितदारांचा आभार मानतो की त्यांनी एअरपोर्टच्या संदर्भात या अर्थसंकल्पामध्ये बोलले, पण मी मतदारसंघामध्ये गेल्यानंतर तिथं अशी लोक चर्चा करतात की एअरपोर्टसाठी आपल्याला पैसा भेटतोय, पण बीड नगरपालिकेमध्ये वारंवार हा विषय मी मांडतोय की 36 कोटी रुपये जो MSCBची थकबाकी असल्यामुळे जो निधी दिला नाही, तो निधी दिला नाहीमुळे आज 3 लाख लोकसंख्या माझ्या बीड शहरामध्ये आहे आणि योजना मंजूर होऊन सुद्धा आज तिथं पाणी 20 दिवसाला येतं अध्यक्ष महोदय. म्हणजे एकीकडे एअरपोर्टची चर्चा ची आभार मानतो आम्ही, पण तिथं 3 लाख लोकांना पाण्यापासून वेटीस ठेवण्यात येतं. आज जरी अजितदादा सभागृहामध्ये नसले तर त्यांच्या त्या ऑफिसच्या टीव्हीवरतून या गोष्टी बघत असताना ते तर पालकमंत्री आहेत. तसंच MIDCच्या संदर्भातले जेव्हा आम्ही मागणी केली होती त्या सर्वेसाठी लोक टीम सुद्धा येऊन गेली. 200 एकर फ्लॅट जागा आणि ती जागा सुद्धा एकदम कनेक्टिव्हिटीच्या जवळ आहे, तिथं रेल्वे, नॅशनल हायवे आणि पाणी उपलब्ध आहे. तर या प्रोजेक्टसाठी सुद्धा त्यांनी एक पालकमंत्री असून आणि या खात्याचे मंत्री असून त्यांनी निधी उपलब्ध करून द्यावा एवढंच विनंती करतो. आपण मला बोलायला दिलं त्याबद्दल मी आपले आभार मानतो. मनोज कायंदे. महोदय, मनोज कायंदे. हा, सुरू. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी अर्थसंकल्पातील मागण्यांवरील चर्चेसाठी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत माझ्या मतदारसंघातील अध्यक्ष महोदय CMGSY मधील 50 किलोमीटरचे उद्दिष्ट 2024-25 ते शिल्लक होते अध्यक्ष महोदय, परंतु अद्यापही त्याला त्या ठिकाणी मान्यता मिळाली नाही. मी वारंवार मंत्री महोदयांना त्या ठिकाणी पाठपुरावा केलाय, पत्र व्यवहारही त्या ठिकाणी केलाय. तर ते 50 किलोमीटरचा CMGSYच्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गतचं जे उद्दिष्ट जे आहे अध्यक्ष महोदय ते जर वाढवण्यात आलं तर दळणवळणाची एक चांगली सुविधा माझ्या मतदारसंघातील नागरिकांना त्या ठिकाणी उपलब्ध होईल अध्यक्ष महोदय, अशी मी या सभागृहाला विनंती करतो अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर ODR आणि VR रस्त्यांची खूपच दुरावस्था माझ्या संपूर्ण मतदारसंघामध्ये सिंदखेड राजामध्ये झालेली अध्यक्ष महोदय. तर त्या दृष्टीने आपण या अर्थसंकल्पाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावा अशी माझी आपल्या माध्यमातून सभागृहाला विनंती अध्यक्ष महोदय. अनेक रस्ते अध्यक्ष महोदय दर्जोन्नतीसाठी पेंडिंग आहेत अध्यक्ष महोदय. माझ्या जिल्ह्यात 13 तालुके आहेत अध्यक्ष महोदय. तर त्या 13 तालुक्यातील सर्वच रस्त्यांना त्या ठिकाणी चांगल्या दर्जोन्नती त्या ठिकाणी मिळालेली आहे. VRचे ODR झालेत, ODRचे MDR झालेत, परंतु माझ्या 2 तालुक्यातीलच रस्ते आतापर्यंत गेल्या 3 वर्षापासून पेंडिंग आहेत अध्यक्ष महोदय. त्या रस्त्यांचं दर्जोन्नती झाली पाहिजे, त्याला नंबरिंग त्या ठिकाणी लवकरात लवकर मिळाली पाहिजे अध्यक्ष महोदय, अशी माझी या ठिकाणी आग्रही मागणी आपल्या माध्यमाकडून आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अत्यंत चांगल्या शाळा झाल्या पाहिजे असं आपण म्हणतो,
सीबीएसई कडे आपला पालक वर्ग त्या ठिकाणी विद्यार्थी त्या ठिकाणी वळतायत आणि जिल्हा परिषदेच्या शाळा दुरास्त त्या ठिकाणी झालेली आहे अध्यक्ष महोदय. तर माझी एक विनंती आहे सभागृहाला अशी अध्यक्ष महोदय की जर या शाळांना आपण निधी देऊ शकलो चांगल्या पद्धतीचं या शाळांना कन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी पत्रांच्या शाळा अनेक ठिकाणी अध्यक्ष महोदय तर त्या पत्रांच्या शाळा न ठेवता आपण चांगल्या सुसज्ज अशा स्लॅबच्या शाळा त्या ठिकाणी जर करता आल्या अध्यक्ष महोदय त्याला निधी उपलब्ध करून देता आला तर नक्कीच शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या वाढेल अध्यक्ष महोदय आणि चांगला विद्यार्थी घडवण्याचं काम आपल्याला या शासनाकडून त्या ठिकाणी होईल अध्यक्ष महोदय. म्हणून एक भरीव निधी या शाळेंसाठी त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो अध्यक्ष महोदय. त्यानंतर देवस्थानांचं अत्यंत दुरावस्था त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये झालेली अध्यक्ष महोदय. देवस्थानांना निधींची अत्यंत आवश्यकता आहे. बऱ्याच काळापासून निधींचं कमतरता असल्यामुळे अनेक भाविक त्या ठिकाणी येत असतात अध्यक्ष महोदय परंतु त्या ठिकाणी सोयी सुविधा त्या ठिकाणी नसतात आणि आपण या ठिकाणी या देवस्थानांना चांगल्या पद्धतीचा तीर्थक्षेत्र अंतर्गत निधी उपलब्ध त्या ठिकाणी करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो अध्यक्ष महोदय. ग्रामपंचायत भवनांची तशी स्थिती आहे अध्यक्ष महोदय. जवळपास 170 त्या ठिकाणी ग्रामपंचायती असतील तर त्या कुठेच ग्रामपंचायती भवन त्या ठिकाणी झाले नाही अध्यक्ष महोदय. तर कृपा करून त्यालाही निधी आपण उपलब्ध करून द्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो अध्यक्ष महोदय. नंतर माझ्या मतदारसंघात अध्यक्ष महोदय सिंदखेड राजाला अद्यापही मातृतीर्थ जिजामातीचं जन्मस्थळ असून अध्यक्ष महोदय एमआयडीसी नाही. एमआयडीसी जर असली तर तरुणांना रोजगार मिळेल अध्यक्ष महोदय. लाखो तरुण आमच्या मतदारसंघातून बाहेर त्या ठिकाणी रोजगाराला जातात आणि त्यांना घरचे एक तर घरी ते सांभाळू शकत नाही आणि तिकडून एवढ्या दुरून ते घर सांभाळणं त्यांना शक्य होत नाही अध्यक्ष महोदय. जागीच जर रोजगार उपलब्ध होईल अशा पद्धतीची आपण त्या ठिकाणी कारवाई केली पाहिजे अध्यक्ष महोदय. माझी मागणी की लवकरात लवकर त्या सिंदखेड राजामध्ये एमआयडीसी निर्माण झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय देऊळगाव राजालाही चांगल्या पद्धतीची एमआयडीसी उपलब्ध आहे परंतु सोयी सुविधा अभावी त्या ठिकाणी कसले उद्योग येत नाहीत. चांगल्या उद्योगांना त्या ठिकाणी लाईट पाहिजे त्या ठिकाणी पाणी पाहिजे परंतु पाण्याच्या अभावामुळे चांगले उद्योग त्या ठिकाणी येत नाहीत. अनेक प्लॉट अलाउड झालेत परंतु त्या प्लॉटमध्ये कोणी उद्योग करायला तयार नाही अध्यक्ष महोदय. आणि नवीन ज्या युवकांना काहीतरी करावं वाटतं त्यांना त्या ठिकाणी प्लॉट उपलब्ध होत नाही अध्यक्ष महोदय. याची आपण या ठिकाणी या मागणीची या ठिकाणी दखल घेतली पाहिजे अध्यक्ष महोदय अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय ऊर्जा विभागाचा माझा छोटासा विषय शेवटचा विषय अध्यक्ष महोदय. ऊर्जा जवळपास माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय 1500 ट्रान्सफॉर्मर 63 त्या ठिकाणी 600 ट्रान्सफॉर्मर 63 त्या ठिकाणी आहेत तर त्यापैकी 200 तरी मला अत्यावश्यक म्हणून 100 त्या ठिकाणी ते झाले पाहिजे अध्यक्ष महोदय. जेणेकरून शेतकरी राजाला रात्र त्या ठिकाणी पाणी देण्यासाठी शेतामध्ये जावं लागतं. त्या ठिकाणी वन्य प्राण्यांचा त्या ठिकाणी त्रास होतो. त्यांच्या जीवाला त्या ठिकाणी इजा होऊ शकते अध्यक्ष महोदय. त्यांच्या प्राणाला धोका असतो. त्यामुळे दिवसाला वीज आपण दिली तर खूप चांगलं अध्यक्ष महोदय ते राहील. या माध्यमातून मी ऊर्जा विभागाला त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करतो अध्यक्ष महोदय. एमएससी विभागाकडून अनेक अपघात त्या ठिकाणी होतात अध्यक्ष महोदय परंतु एक मिनिट अनेक अपघात होतात पण भरीव मदत त्या ठिकाणी होत नाही अध्यक्ष महोदय. शेतकऱ्यांच्या अनेक लोकांचे घरं जळतात चारे जळतात अनेक लोकांचे जीव त्या ठिकाणी जातात परंतु भरीव मदत त्या ठिकाणी केली पाहिजे अध्यक्ष महोदय अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो अध्यक्ष महोदय. आणि सगळ्यात महत्वाचं अध्यक्ष महोदय एरियल बंच नावाचं केबल अध्यक्ष महोदयच्या गावामधून आपण टाकतो तर त्याची 400 किलोमीटर केबलची मला अत्यंत आवश्यकता अध्यक्ष महोदय. कारण लटकलेल्या अनेक गावामध्ये तार आहेत त्या जर दुरुस्त झाल्या एरियल बंच केबल जर आम्हाला 400 किलोमीटर मिळालं तर ते अपघात त्या ठिकाणी टळतील आणि गावाला सुसज्ज अशी लाईट त्या ठिकाणी मिळेल अध्यक्ष महोदय अशी मी आपल्याला विनंती करतो. अध्यक्ष महोदय अर्थसंकल्पातील 2025-26च्या अनुदानाच्या मागण्यासंदर्भात या ठिकाणी चर्चा करण्यासाठी मला संधी दिल्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय मी आपल्याला विनंती सुरुवातीलाच करतो की मला थोडासा जरा आज थोडासा वेळ द्या. मध्ये थांबू नका डिस्टर्ब करू नका एवढी विनंती आपल्याला अध्यक्ष महोदय. 5 मिनट. कोई वादा किसी से ना किया करो वादे में उम्मीदों का सागर होता है पूरा होता है खुशियों की बारिश बनाता है अधूरा रहने पर बंजर भूमि की तरह होता है. अशा तऱ्हेचे फक्त वादे या सरकारने केलेले आहेत आणि हे वादे पूर्ण होतील की नाही याचा आम्हाला काही खात्री नाही. कारण मागचा काही कारभार बघता आणि ज्या पद्धतीने सरकारवरती आता कर्ज आहेत ते कर्ज अजूनपर्यंत काही देता आलेले नाहीत. कितीतरी अनुदानं थकलेली आहेत ती काही मिळत नाही. त्यामुळे आम्हाला काही पुढचा जे काही वादे केले ते पूर्ण होतील याची काही खात्री नाही. अध्यक्ष महोदय तरीही माझ्या काही गोष्टी आहेत मला त्या इथं मांडाव्या लागतील. वित्त विभागामध्ये सरकारने इलेक्शनच्या वेळेस काही वादे केले होते
शेतकरी सन्मान निधी 12,000वरून 15,000 करणार होते, ते कधी करणार आहेत? लाडकी बहीण योजनेमध्ये 1,500 रुपयाचे 2,100 रुपये करणार होते, ते कधी करणार आहेत? वृद्ध काळ पेन्शन मध्ये 1,500 रुपयाचे 2,100 रुपये करणार होते, ते कधी करणार आहेत? कृषी आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार होते, ते कधी करणार आहेत? त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं MSP मिनिमम सपोर्ट प्राइस जे शेतकऱ्यांना देणार होते त्याच्यावरती 20% अतिरिक्त सबसिडी देणार होते, ती कधीपासून चालू करणार आहेत? तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांना 25,000 रुपये हा हेक्टरी बोनस देणार होते, तो कधीपासून लागू करणार आहेत? अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 15,000 रुपये प्रत्येक महिन्याला पगार करणार होते, तो कधीपासून लागू करणार आहेत? त्याचबरोबर खतावरील स्टेट GST हा सरकार माफ करणार होतं, तर हा खतावरील स्टेट GST कधीपासून सरकार माफ करणार आहे? त्याचबरोबर SC ST OBC या नवीन उद्योजकांसाठी 15 लाख बिनव्याजी कर्ज देणार होतं सरकार, ते कधीपासून देणार आहेत हे मला विचारायचं आहे. अध्यक्ष महोदय, ग्रामविकास मध्ये काही गोष्टी आहेत. ग्रामविकासचा जिल्हा परिषदेचा निधी हा अद्यापपर्यंत बऱ्याचशा खूप साऱ्या जिल्हा परिषदेला मिळालेला नाही, तो कधी देणार आहेत? त्याचबरोबर प्रधानमंत्री व रमाई आवास अनुदान योजना दुप्पट करण्याचं सांगितलं होतं सरकारने, फक्त त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितले की 50,000 करू, वाढ करू, तर तेवढ्याने होणार नाही, ते दुप्पट करावी. त्याचबरोबर जिल्हा परिषदेमधली जी रिक्त पद आहेत, खूप सारी रिक्त पद आहेत, त्यामुळे कामाची अडचण तयार होतीये, तर ती पदे कधी भरले जाणार आहेत अध्यक्ष महोदय? त्याचबरोबर ग्रामपंचायत मध्ये जवळपास 60,000 ग्रामपंचायतचे जे कर्मचारी आहेत त्यांना किमान वेतन हे लागू नाहीये, फक्त त्यांना 2 ते 5,000 रुपये एवढंच महिन्याला वेतन दिलं जातं, त्यामुळे ते वेठ बिगाऱ्यासारखे काम करतात. त्यांना किमान वेतन सरकारने लागू करावं. उद्योग व ऊर्जा विभागामध्ये महावितरण, महापारेषण, महानिर्मिती यांच्याकडे हजारोच्या संख्येने कंत्राटी कामगार वर्षोनवर्ष काम करतायत, परंतु त्यांची मागणी की त्यांना कायम करण्यात यावं, त्यांना कधी कायम करणार आहेत? त्याचबरोबर माझी एक विनंती असणार आहे की नवीन वीज जोडणी शेतकऱ्यांची बंद केलेली सरकारने, ती वीज जोडणी एक चालू करू द्या. आणि शेतकऱ्यांना आमच्या भागामध्ये बिबट्याचा फार मोठ्या प्रमाणात वावर आहे, त्यामुळे दिवसा एक लाईट मिळाली पाहिजेत. आणि वेदांत, फॉक्सकॉन, टाटा एअरबस यासारखे मोठे उद्योग जे महाराष्ट्रात व्हायला पाहिजे होते ते गुजरातला जात आहेत, तर ते उद्योग इथं झाले तर आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांना नोकऱ्या मिळणार आहेत. त्यामुळे सरकार याच्यावरती काय करणार आहे याचं एक उत्तर द्यावं. अध्यक्ष महोदय, पुढचा एक महत्वाचा विषय माझ्या मतदारसंघासाठी आहे. अहिल्यानगर ते मनमाड हा जो शिर्डी साईबाबा आणि शनी शिंगणापूर यांच्या माध्यमातून यांच्याकडे जाणारा जो रस्ता आहे, वर्षानुवर्ष हा रस्ता गेल्या 11 वर्षापासून तसाच राहिलेला आहे. आणि मी प्रत्येक माझ्या भाषणात हा मुद्दा मांडतोय, परंतु मला अद्यापही त्या डिपार्टमेंट कडून किंवा सरकारकडून कुठलंही उत्तर या विषयावरती आलेलं नाहीये. मला याचं उत्तर हवं आहे की हा रस्ता का होत नाही आणि कशामुळे होत नाही. अध्यक्ष महोदय, श्रीरामपूर शहरातील माझ्या छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांचा प्रलंबित विषय तो एक झाला पाहिजेत. आमच्या देवळाली प्रवरा माझ्या मतदारसंघामध्ये दुसरी नगरपालिका आहे, तिथं स्वतंत्र पोलीस स्टेशन व्हावं अशी सर्वांची एक अपेक्षा आहे, ती एक पूर्ण व्हावी. अध्यक्ष महोदय, मी मागच्या अधिवेशनात मागच्या वेळेसही हा विषय मांडला होता. माझ्या श्रीरामपूर नगरपालिका व राहुरी नगरपंचायत यामध्ये अतिक्रमण खूप सारं पाडले गेलेलं आहे. गेल्या 40 ते 50 वर्षापासून लोक तिथे राहत होते, परंतु अचानक सरकारला जाग आली आणि एकदम धडाधड सगळंच पाडलं गेलंय. त्यामुळे आता पाडलंय ते आता परत दुरुस्त करता येणार नाही, पण पुनर्वसन याच्यामध्ये कधी करणार आहात याचं एक मला अध्यक्ष महोदय उत्तर पाहिजेत. आणि शेवटचा मुद्दा कामगार विभागातला आहे. राज्यातले जवळपास 94% कामगार हे कंत्राटी स्वरूपात काम करतात, त्यामुळं तिथे त्यांच्याकडे आयुक्त वगैरे सगळे आहेत, परंतु हे कंत्राटी कामगारांचे प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. तर यांना कायमस्वरूपी करून या कंत्राटी कामगारांचं आपण कधी नियमितीकरण करणार आहात याचं मला एक उत्तर हवंय. अध्यक्ष महोदय, जाता जाता फक्त एकच सांगेल आपल्याला, वक्त की निकली हुई बातों से मुकरिए ना जनाब, हालात अक्सर सच उगल देते हैं. कारण सध्याची परिस्थिती बघून काय सत्य आहे हे सगळ्यांसमोर येत आहे. त्यामुळं हे कसं करणार आहे हे एवढे मोठे सगळे लाखो 7 लाख कोटीचा जो अर्थसंकल्प मांडलाय त्याच्यामध्ये कसं आपलं सरकार चालणार आहे याचं उत्तर मिळावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अध्यक्ष महोदय, सन 2025-26च्या ऊर्जा विभागाच्या मागण्यांच्यावर काही सकारात्मक सूचना व्यक्त करून खरं तर मी या सूचनांना पाठिंबा देणार आहे.
सगळ्यात अगोदर मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजींचं अभिनंदन केलं पाहिजे. ऊर्जा विभागामध्ये गेली 3 वर्ष प्रचंड मोठं ट्रान्सफॉर्मेशन खरं करायचा प्रयत्न त्यांनी केला आणि मला वाटते देशामध्ये महाराष्ट्र सरकार हे पहिलं असं सरकार असेल की त्यांनी विजेचे दर कमी करावे म्हणून MERC कडे पिटिशन आज दाखल केल्याचं चित्र आपण त्या ठिकाणी बघतोय. आणि इथून पुढच्या काळामध्ये किमान महाराष्ट्रात विजेचे दर आपल्याला वाढवावे लागणार नाहीत अशा प्रकारचं चित्र एका बाजूला निर्माण करत असताना 7.5 हॉर्सपॉवर पर्यंतच्या शेतकऱ्यांना 100% मोफत वीज देण्याचं काम सुद्धा खरं तर महाराष्ट्र सरकारनं आज त्या ठिकाणी जाहीर केलं, ज्याची अंमलबजावणी झाली. शेतकऱ्याला दिवसा वीज मिळाली पाहिजे ही अनेक वर्षांची मागणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ॲग्रिकल्चर फीडरच्या माध्यमातून प्रत्येक सबस्टेशनच्या 3 किलोमीटर अंतरामध्ये सोलर प्रकल्प उभा करायचं काम सुरू करून आज अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी हे प्रकल्प सुरू झाले, माझ्या मतदारसंघात जवळजवळ 3 सबस्टेशनमध्ये हे कामं पूर्ण झाली आणि शेतकरी अतिशय आनंदित आहेत की दिवसा 8 ते 10 तास त्यांना खात्रीची वीज आज त्या ठिकाणी उपलब्ध होते. आणि म्हणून या शेती क्षेत्रातलं विजेचं सुद्धा एक मोठं काम खरं तर ह्या काळामध्ये आपल्याला करता आलं ही अतिशय समाधानाची बाब आहे. प्रामुख्यानं पीक आवरच्या काळामध्ये विजेची मागणी मोठ्या प्रमाणात वाढते. सकाळी 6 ते 9:30 10चा काळ आणि संध्याकाळी 7 ते 10 10:30चा काळ आणि या काळामध्ये जादाची वीज कमी खर्चात उपलब्ध व्हावी या दृष्टिकोनातून सुद्धा ऊर्जा विभागानं पंप स्टोरेजच्या माध्यमातून जवळजवळ 56,000 मेगावॅटचे 3 लाख कोटीची गुंतवणूक असणारे प्रकल्प महाराष्ट्रात करायचा खरं तर धाडसी निर्णय घेतलाय आणि प्रचंड मोठा रोजगार सुद्धा या क्षेत्रात त्यामुळे निर्माण होणार आहे. अशा प्रकारचं चित्र आपण आज त्या ठिकाणी अनुभवतोय. या सगळ्या चांगल्या गोष्टींचं अभिनंदन करत असताना मागेल त्याला सौर ऊर्जा पंप द्यायचा आणि शेतीसाठी कुणाचीही अडचण करायची नाही असं एक चांगलं धोरण आज आपण महाराष्ट्रात त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. पण या योजनेतल्या काही त्रुटी आणि यामधल्या काही शेतकऱ्यांच्या दृष्टीनं असणाऱ्या सुधारणांची मागणी खरं तर ह्या ऊर्जा विभागाच्या मागण्यांच्या मध्ये समाविष्ट करावी अशी अपेक्षा या मागण्यांच्यावरच्या माझ्या भावना व्यक्त करत असताना मला या ठिकाणी करायच्या आहेत. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की कोल्हापूर जिल्हा हा प्रामुख्यानं महापूर येणारा जिल्हा आहे. नदीची पातळी ही पावसाळ्याच्या काळामध्ये जवळजवळ 25, 30 फुटापर्यंत वाढते आणि नदी आपलं पात्र सोडून अनेक क्षेत्रामध्ये बाहेर त्या ठिकाणी येते असं चित्र आपण त्या ठिकाणी अनुभवलंय. आणि म्हणून नदीकाठच्या शेतकऱ्यांना विशेष करून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये किंवा नदीवरनं ज्याला लांबच्या शेतामध्ये पाणी न्यायचं आहे अशा शेतकऱ्यांना जर सोलारची यंत्रणा बसवायची म्हटलं तर ती त्या ठिकाणी शक्य होणार नाही. आणि म्हणून अशा जिल्ह्यांच्यासाठी किंवा विशिष्ट नैसर्गिक परिस्थिती असणाऱ्या ठिकाणांच्यासाठी खरं तर ह्या योजनेच्या बाबतीत आज पुनर्विचार करण्याची गरज आहे. कारण नवीन कुठलंही कनेक्शन आज पारंपरिक पद्धतीनं द्यायचं नाही अशा प्रकारचा निर्णय ऊर्जा विभागानं त्या ठिकाणी घेतलाय आणि त्यामुळे अनेक शेतकरी जे सोलरचा पंप बसवू शकत नाहीत अशा अनेक लोक खरं तर आज ह्या शेतीच्या पाण्याच्या योजनेपासून त्या ठिकाणी वंचित राहतायत अशा प्रकारचं चित्र त्या ठिकाणी समोर येत आहे. प्रामुख्यानं ह्या योजनेमध्ये अजून काही गोष्टी 4 भावांच्या वाटणीला जर एक विहीर आली असेल तर एका विहिरीवर एकाच भावाला हे कनेक्शन सोलरचं मिळू शकतं, दुसऱ्या 3 भावांना मिळत नाही. अशा प्रकारच्या खरं तर काही अडचणी आहेत. नदीपासून किती अंतरावर तुम्हाला पाणी न्यायचं आहे, याच्यावर किती उंचीवर तुम्हाला पाणी न्यायचं आहे, ह्याच्यावर प्रामुख्यानं किती हॉर्सपॉवरचा सोलर पंप लागणार हे त्या ठिकाणी निश्चित केलं जातं. परंतु आपण सरसकट एक धोरण स्वीकारल्यामुळं नदीपासून लांब असणाऱ्या आणि उंचीवर असणाऱ्या शेताला जास्त कॅपॅसिटीचा पंप आपला ऊर्जा विभाग त्या ठिकाणी मंजूर करत नाही आणि त्यांचीही या निमित्तानं मोठी अडचण झाल्याचं चित्र आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते.
आणि म्हणून एक चांगली योजना राबवत असताना त्याच्या अनुषंगिक ह्या गोष्टींचा सुद्धा विचार आपल्याला त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची तिसरी गोष्ट जी बजेटमध्ये आज आपण घेतलेली नाही ती प्रामुख्यानं सहकारी पाणी पुरवठा संस्थांना ₹1.16 वीज देत असताना आणि त्यांचा डिमांड चार्जेस ₹25 आणि ₹15ची तरतूद ही दरवर्षी अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी असायची. जवळजवळ 450-500 कोटी रुपये यासाठी लागतात. हा अर्थसंकल्प मांडत असताना आणि ह्या ऊर्जा विभागाच्या मागण्या आज सभागृहासमोर मंजुरीसाठी येत असताना सहकारी पाणी पुरवठा संस्थांच्यासाठीची ही तरतूद खरं तर त्या ठिकाणी केली गेलेली नाही. त्यामुळे सहकारी संस्थांची बिलं काय दरानं निघणार आहेत आणि त्यांच्या शेतीच्या विजेच्या दराचं नेमकं काय होणार आहे हा प्रश्न अनेक लोकांच्या समोर त्या ठिकाणी उपस्थित झाला आहे. त्यामुळे ही सुद्धा तरतूद त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि मला शासनाला विनंती करायची आहे की प्रामुख्यानं आज आपण 7.5 हॉर्सपॉवरच्या शेतकऱ्याला वीज बिल माफ केली, पण सहकारी संस्था ह्या 100, 200, 500 सभासद एकत्र येऊन त्या ठिकाणी करतात आणि वैयक्तिक त्या सभासदाचा कनेक्टिंग लोड किती आहे असं जर आपण काढलं तर तो 7.5 HP खाली आहे. परंतु तो सहकारी संस्थांच्या माध्यमातून एकत्र कनेक्शन घेतल्यामुळं आज आपल्या 7.5 HP वीज माफ या योजनेमध्ये तो बसत नाही. तर त्याचा सुद्धा विचार कुठेतरी शासनानं सकारात्मक करावा अशी सुद्धा मला आपल्याला ह्या निमित्ताने विनंती करायची आहे. आणि ह्या गोष्टींना सभागृहाने आणि ऊर्जा खात्यानं सकारात्मक रीतीनं बघावं अशी अपेक्षा व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. घोषणा. धर्मादाय आयुक्त यांच्या अधिकार क्षेत्रात येणाऱ्या रुग्णालयात आर्थिकदृष्ट्या निर्धन व दुर्बल घटकातील रुग्णांच्या वारंवार तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. या संदर्भात माननीय अध्यक्ष यांच्या दालनामध्ये 20 मार्च 2025 रोजी 4 वाजता माननीय सार्वजनिक आरोग्य मंत्री व माननीय राज्यमंत्री विधी व न्याय तसेच संबंधित अधिकारी यांचे समवेत बैठक आयोजित केली आहे. या बैठकीस उपस्थित राहण्यासाठी जे सदस्य इच्छुक आहेत त्यांनी सदर बैठकीस उपस्थित राहावे. हा दादा एक हे घेऊ. विधेयक क्रमांक 27. अध्यक्ष महोदय, सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 27 महाराष्ट्र महामार्ग सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. अध्यक्ष महोदय, दादा महाराष्ट्र महामार्ग अधिनियम कलम 15(2) अन्वये जे काही आपण भूसंपादन करतो प्रारंभिक अधिसूचना 15(2)च्या माध्यमातून निर्गमित करण्यात येते आणि कलम 18(3) प्रमाणे 1 वर्षाच्या आत त्या ठिकाणी भूसंपादन करणं आवश्यक आहे. परंतु आपण जर बघितलं असेल तर पाठीमागच्या काळामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या ज्या काही निवडणुका संपन्न झाल्या आणि आचारसंहितेच्या काळामुळे हे विषय पुढे नेता आले नव्हते आणि म्हणून या विधेयकाच्या माध्यमातून 1 वर्षाच्या ऐवजी आपण 2 वर्ष एवढा बदल फक्त त्या ठिकाणी करतो आहोत. 27 विधेयक 27. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 27 महाराष्ट्र महामार्ग सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 27 महाराष्ट्र महामार्ग सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 27 महाराष्ट्र महामार्ग सुधारणा विधेयक 2025 मांडतो. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 27 महाराष्ट्र महामार्ग सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले. चला पुढचे. सचिन कल्याण शेट्टी मागण्या. माननीय अध्यक्ष महोदय, आजच्या या 2025-26च्या अनुदान मागणीच्या चर्चेवर या अनुदान मागणीला समर्थन देण्यासाठी मी इथे उभा आहे. माननीय अध्यक्ष महोदय,
आजच्या विभागाच्या चर्चेवर विशेषतः ऊर्जा विभागाच्या बाबतीत काही सूचना मी शासनाला आज मांडतोय। माननीय अध्यक्ष महोदय, साधारण 2010 ते 15 या कार्यकाळामध्ये महावितरण आपल्या दारी ही योजना शासनाने आणली आणि सगळ्यांना केबलद्वारे कनेक्शन द्यायचं काम तत्कालीन शासनाने केलं आणि केबलनी कनेक्शन दिल्यानंतर त्यांना जो इन्फ्रास्ट्रक्चर लागणार असतो, पोल असतील, वायर असतील, कुठलीही सुविधा आपण आज दिलेली नाही। अध्यक्ष महोदय, आज साधारण 10-12 वर्ष होऊन गेले हे शेतकरी फक्त केबलवर आपले वीज कनेक्शन चालवतात, त्याच्यामुळे रोहित्री जळतात, ओव्हरलोडिंगमुळे कमी व्होल्टेजनं वीज मिळते, त्या व्यतिरिक्त पशुहानी, मनुष्यहानी आणि पीक हानी सुद्धा व्हायची शक्यता जास्त आहे। आणि अशा वेळी अध्यक्ष महोदय, आपण या शेतकऱ्यांच्या बाबतीत आजपर्यंत कुठलंही धोरण नाही घेतलं आणि हा धोरण घेताना सुद्धा 2020 मध्ये अशा शेतकऱ्यांसाठी आपण एक नवीन धोरण आणलं की शेतकऱ्यांनी स्वतःच्या पैशांनी तो इन्फ्रास्ट्रक्चर उभा करायचा आणि तो बिलामध्ये वसूल करायचा। खरं तर माननीय ऊर्जा मंत्री महोदया इथं, राज्यमंत्री महोदय इथं आहेत, आपण शेतकऱ्यांच्या बाबतीत डिस्क्रिमिनेशन करतोय। शेतकऱ्यांना महावितरण आपल्या योजना या योजनेतील शेतकऱ्यांना एक न्याय देतोय आणि या योजनेव्यतिरिक्त शेतकऱ्यांना एक न्याय देतोय। त्या योजनेतील शेतकऱ्यांना आपल्याला कुठल्याही इन्फ्रास्ट्रक्चरसाठी पैसे नाही देत, सोयी सुविधा नाही देत आणि इतर शेतकऱ्यांना ज्या त्या योजना सोडून ज्यांनी कनेक्शन घेतलं त्याच्यानंतर त्या सगळ्यांना आपण ह्या सगळ्या सोयी पुरवलेल्या आहेत। तर मला शासनाला विनंती आहे की कुठंतरी 10-12 वर्ष झालं ह्या वीज कनेक्शन या शेतकरी घेतलेले आहेत, ते खूप अडचण येतात, वारंवार केबल चोरी होतं, पिकाचं नुकसान होतं। अशा शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी ह्या डिस्क्रिमिनेशन जी पॉलिसी आपण शासनाकडून जी आहे ती बदल करावी, सगळ्यांना समान न्यायाने ह्याही शेतकऱ्यांना इन्फ्रास्ट्रक्चरसाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी एक विनंती आज मी सरकारला करतो। या व्यतिरिक्त सगळ्या सदस्यांचं एक मत वारंवार या सभागृहात मांडत आहेत, जी नवीन सौर कृषी पंप योजना आपण आणली, खूप चांगली योजना आहे। या राज्यातील शेतकरी कित्येक वर्षापासून दिवसा वीज द्या सरकारला मागणी करत होते आणि या धोरणानिमित्त शेतकऱ्यांना आता दिवसा वीज मिळत आहे। काही जणांनी असंही म्हटलं की या योजनेचा पुनर्विचार करावा, पण अध्यक्ष महोदय, योजनेचा पुनर्विचार करायची आवश्यकता नाही, योजना खूप चांगली आहे। फक्त काही बदल, एक्सेप्शनल केसेस म्हणून काही शेतकरी असे आहेत त्यांना 5.5 HP आणि 5 HPचं पॉवर कमी पडतं कारण बोरची खोली जास्त असते आणि काही शेतकरी, विशेषतः माझ्या मतदारसंघात नदी किनारी पाईपलाईन असलेली संख्या खूप मोठी आहे आणि नदी किनारी पाईपलाईन जेव्हा असतात तर जागा त्याची नसती, ती जागा ही दुसऱ्याची असते, तर ते सोलर पॅनेलिंग करू शकत नाही आणि लांबी जास्त असल्यामुळे कॅपॅसिटी मोटरची जास्त लागते आणि त्या केसमध्ये ह्या योजनेचा उपयोग शेतकऱ्याला होत नाही। तर कुठंतरी ह्या नवीन पॉलिसीमध्ये अमेंडमेंट करून आपण एक्सेप्शनल केसेस, काही अपवादात्मक बाबीमध्ये, विशेष बाबीमध्ये रिलॅक्सेशन देऊन अशा शेतकऱ्यांना आपण रेग्युलर वीज जोडणी कनेक्शन द्यावं अशी विनंती करतो। या व्यतिरिक्त अध्यक्ष महोदय, अक्कलकोट तालुका आमचा मोठा तालुका आहे, 131 जवळपास महसुली गाव आहेत, 9 शाखा कार्यालय आहेत, 16 उपकेंद्र आहेत, भौगोलिकदृष्ट्या मोठा तालुका आहे। गेले कित्येक वर्षापासून नवीन उपविभागाची मागणी आमची आहे MSC महावितरणसाठी आणि ती प्रलंबित आहे शासनाकडे। वारंवार ग्राहकांची संख्या वाढते, अक्कलकोट तीर्थक्षेत्र मोठं आहे आणि अशा वेळी कित्येक वर्षापासून जे प्रलंबित सबस्टेशन आहे, माफ करा, सबस्टेशन म्हणतो, उपविभाग आहे, ते मंजुरीसाठी प्रलंबित आहे। लवकरात लवकर शासनाने त्यालाही मंजुरी द्यावी। या व्यतिरिक्त माझ्या महिंदरी दुधनी परिसरामध्ये सध्या वीज ग्राहकांना कमी दाबाने वीज पुरवठा होतो आणि शेतकऱ्यांच्या मोटरी जळण्याचं प्रमाण जास्त आहे। महिंदरी विभागात सुद्धा, महिंदरी गावामध्ये नवीन 132 kV नवीन उपकेंद्र हा प्रस्तावित आहे, तर शासनाने त्यालाही मंजुरी द्यावी अशी एक विनंती शासनाकडे करतो। या व्यतिरिक्त अध्यक्ष महोदय, या महावितरणने महाराष्ट्र वित्त नियोजन आयोगाकडे एक नवीन पॉलिसी सबमिट केलेली आहे, जी जे सोलर पॅनल यूज करतात त्यांच्यासाठी खूप अडचणीचं आहे की माननीय प्रधानमंत्री महोदय सूर्यघर योजना ही योजना आणली। सोलर पॅनल, रिन्युएबल एनर्जीसाठी आपण सगळे आग्रही असतो, पण नवीन जी पॉलिसी हे MERC कडे महावितरणने पाठवलेली आहे अध्यक्ष महोदय, त्यात असं आहे की दिवसा जेवढं वीज निर्मिती होती तेवढे तुम्ही वापरा, ऍडिशनल जी पॉवर जनरेशन होती
त्या पॉवर जनरेशनला MSCB काउंट नाही करणार. संध्याकाळी तुम्ही जे वीज कंझ्युम करता त्याचे बिल तुम्हाला द्यावं लागतील असं धोरण शासनाने MERC कडे दिलेलं आहे. तर कृपया करून रिन्युएबल एनर्जी आता जे प्रमाण वाढत आहे त्याला ब्रेक बसेल. अध्यक्ष महोदय, माझी शासनाला विनंती आहे की अशी कुठलीही योजना आणत असताना तर सोलर पॅनल वापरणाऱ्या ग्राहकांचा आपण विचार करावा. शेवटचा मुद्दा माझा अध्यक्ष महोदय, आउटसोर्सिंग एजन्सी आपण MSC महावितरणमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत. त्या कर्मचाऱ्यांचं शोषण ते करतात. त्यांना जॉईनिंगच्या वेळी पैसे घेतात, त्यांना कधीही काढून टाकतात. त्यांच्या बाबतीत पगारातून मंथली पैसे घेण्याचा प्रकार वाढलेला आहे. अशा आउटसोर्सिंग कंपन्यांवर शासनाने वचक ठेवावा. कुठल्याही प्रकारचं शोषण कंत्राटी कर्मचाऱ्यांचं होऊ नये याची काळजी आपल्या शासनाने घ्यावा अशी विनंती करून आपण मला बोलण्यास संधी दिली त्याबद्दल आपलं धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. धन्यवाद अध्यक्ष महोदय. पूर्वनी मागणीवरती बोलण्याची संधी आपण दिली त्याबद्दल आपला आभारी आहे. अध्यक्ष महोदय, नांदेड जिल्ह्यामध्ये मराठवाडा उत्तर विभाग संघटनेचा फार मोठा या ठिकाणी मोर्चा निघणार आहे. अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ नागरिकांचा पेन्शनचा विषय महाराष्ट्रात नसून देशामध्ये फार गंभीर विषय ज्येष्ठांचा आहे. या संदर्भामध्ये आपल्या मार्फत अध्यक्ष महोदय मी शासनाला या ठिकाणी विनंती करतोय, ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण अनुदानाची तरतूद या ठिकाणी करावी. त्याचं कारण असं आहे, प्रत्येक घरामध्ये या ठिकाणी ज्येष्ठ असतात आणि ज्येष्ठांची प्रत्येक घरामध्ये या ठिकाणी आलोचना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्षमध्ये होत आहे. त्यामुळे आपण शासनाने ज्येष्ठांना आधार म्हणून त्यांना पेन्शन या ठिकाणी लागू करावी आणि शासनाच्या माध्यमातून ज्येष्ठांना आधार देण्याचं काम आपण करावं अशी विनंती मी आपल्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी करतोय. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्यायाचा विषय आज आहे, या संदर्भात बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. दलित वस्ती सुधार योजनेसाठी भरीव निधी माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय आपण आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतोय की माझ्या मतदारसंघामध्ये दलित वस्तीसाठी निधी भरीव असा या ठिकाणी द्यावा. दुसरा विषय, समाज मंदिरासाठी 7 लाख रुपये आपण या ठिकाणी देतोय अध्यक्ष महोदय, परंतु 7 लाख रुपयामध्ये हा फार जुना त्या ठिकाणी विषय आहे. आपण 15 लाख रुपये समाज मंदिरासाठी आपण वाढून देण्यात यावं अशी आपल्या मार्फत अध्यक्ष महोदय मी शासनाला या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, माझा दुसरा विषय असा आहे की दलित वस्ती एकच वस्ती असा त्या ठिकाणी आपण नाव दिलेलं असतो, परंतु दलित वस्तीमध्ये वेगळ्या वस्त्या या ठिकाणी विभाजन करून देण्यात याव्या अशी विनंती सुद्धा आपल्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी करतो. आणि या विषयात बोलण्यासाठी संधी मला दिली त्याबद्दल आपला आभारी आहे. अध्यक्ष महोदय, जय हिंद, जय महाराष्ट्र. शंकर मांडेकर साहेब. अध्यक्ष महोदय, मला अर्थसंकल्पीय उद्योग, चर्चा, कामगार, खनिज कर्म, ग्रामविकास या पुरवणी मागण्यावर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं मनापासून आभार. माझ्या मतदारसंघामध्ये मुळशी या ठिकाणी हिंजवडी मान MIDC आहे. कालच आपण पाहिलं त्या ठिकाणी अनेक कामगार कामावर येत असताना एक कंपनीची गाडी होती, त्यामध्ये 12 कामगार जात होते. त्या गाडीला अचानक आग लागली आणि त्यामध्ये 4 कामगारांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला. 6 कामगार जखमी आहेत, त्यापैकी 2 कामगारांची प्रकृती अतिशय नाजूक आहे. आणि मग असे कामगार या ठिकाणी येत असताना अनेक उद्योग व्यवसाय त्या ठिकाणी आहेत, अनेक मोठमोठे गृहप्रकल्प या ठिकाणी चालू आहेत. त्यामध्ये काम करणारी लोक भोर बिहार किंवा उत्तर प्रदेशातून येत असतात. अनेक अपघात घडतात आणि त्यामध्ये अनेक लोक दगावली जातात. मागच्याच महिन्यापूर्वी 2 IT इंजिनियर मुली होत्या, त्या रोडने जात असताना एक डंपर पलटी झाला आणि त्यामध्ये त्या मुलींचा दुर्दैवी असा अंत झाला.
म्हणून असे अनेक अपघात घडत असताना आपण त्या बाबतीत कामगारांच्या बाबतीत काय कायदा करणार आहात का, याचं खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक उत्तर हवं आहे. कारण की हे जे कामगार तिकडनं येतात त्यांचा काय मृत्यू झाल्यानंतर त्याची कुणीही दखल घेत नाही. त्यांची बॉडी फक्त पोलीस स्टेशनला जाते, त्याचं पोस्टमार्टम करून त्यांच्या संबंधित गावाला पाठवण्यात येतं. त्यांना कुठल्याही प्रकारची मदत केली जात नाही. त्याबद्दल आपण त्यांना मदत करावी अशी माझी सभागृहाला विनंती आहे. त्याचप्रमाणे माझ्या MIDC मध्ये अनेक जमिनी संपादित केल्या. काम मात्र ठराविकच क्षेत्रावर झालेलं आहे. बाकी भूखंड हे मोकळे आहेत. ते 35-40 वर्ष आले त्यावर सिक्के आहेत. मग त्यामध्ये कॅनलचे सिक्के आहेत, काही MIDC सिक्के आहेत. ते खऱ्या अर्थाने काढले तर माझ्या शेतकऱ्यांचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. माझ्या मतदारसंघातील भोर या ठिकाणी शेतकरी कामगार वर्ग शेतकरी मोठ्या प्रमाणावर राहतो. अनेक धरणं आहेत परंतु या ठिकाणी कुठला उद्योग नाहीये. त्या ठिकाणी MIDC आली तर चांगलं होईल आणि त्यासाठी भूसंपादन करणं गरजेचं आहे. MIDC सिक्के जमिनीवर पडलेले आहेत परंतु कुठलीही आतापर्यंत कार्यवाही झालेली नाही. ती भविष्य काळात झाली पाहिजे अशी माझी सभागृहाला विनंती आहे. माझ्या मतदारसंघात भोर, राजगड, मुळशी असा 3 तालुक्याचा मतदारसंघ आहे. त्यामध्ये अनेक धरणं आहेत, गड किल्ले आहेत. त्यामुळे प्रत्येक पुणे शहरातील किंवा भागातील लोक येत असतात आणि त्या ठिकाणी जागा जमिनी घेतात आणि त्या ठिकाणी फार्म हाऊस बांधण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करतोय. त्यासाठी अनेक जण डोंगराची त्या ठिकाणी पाहिजे त्या पद्धतीने त्यांच्या मनाला वाटेल त्या पद्धतीने उत्खनन करत असतो आणि पूर्ण शहरात त्या भागाचं त्या ठिकाणी विकृतीकरण करण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. आणि पाऊस जास्त पडतो आणि पाऊस पडल्यानंतर हे जे लोक उत्खनन करतात त्याची कुठेही निगा राखली जात नाही. त्याचे पाऊस काळात इतर लोकांना काय त्रास होतो याचा विचार न करता त्या ठिकाणी त्यांचं काम होतं आणि नंतर पाऊस पडल्यानंतर संपूर्ण त्या रस्त्यावर पाण्याच्या माध्यमातून ते राडारोडा येतो आणि सर्व रस्ते बंद होतात आणि त्या ठिकाणी धरणात सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ही माती वाहून जाऊन धरण या ठिकाणी गाळाने भरण्याचं काम होतंय. तेव्हा अशा लोकांच्यावर आपण भविष्यकाळात काय कारवाई करणार हा एक मोठा प्रश्न आहे आणि आपण ती करावी. त्याचप्रमाणे ग्रामविकास माध्यमातून आपण प्रत्येक विधानसभा सदस्यांना 50 किलोमीटरची लांबी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून देत असतो. परंतु माझा मतदारसंघ हा 3 तालुक्याचा आहे आणि मग 50 किलोमीटरची लांबी एका तालुक्याला जास्त आपण देतो विधानसभा. कारण की बहुतेकांचे मतदारसंघ हे एका तालुक्यापुरते मर्यादित आहेत. परंतु मी असा माझा मतदारसंघ आहे तो 3 तालुक्याचा मिळून मतदारसंघ झालेला आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे आपण याचा विचार करून मला 3 तालुक्याला प्रत्येकी 50 किलोमीटर याप्रमाणे मागणी ग्राम सडक योजनेची लांबी मिळावी यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्नशील करावं किंवा सभागृहाला माझी विनंती आहे आपण संबंधित खात्याला तसं सांगावं अशा मी विनंती व्यक्त करतो. त्याचप्रमाणे माझ्या तालुक्या मतदारसंघामध्ये अनेक धरणं आहेत. त्यांचं काही लोकांचं पुनर्वसन झालंय परंतु या ठिकाणी ज्या लोकांना जमिनी मिळायला पाहिजे होत्या पुनर्वसनाच्या त्या बऱ्याच लोकांना मिळाल्या नाहीये आणि त्या भागातील माझे जे लोकांचं पुनर्वसन झालंय त्या पुनर्वसित लोकांना नागरी सुविधा अंतर्गत निधी मिळणं गरजेचं आहे परंतु तो पाहिजे त्या पद्धतीने मिळत नाही. त्यामुळे आमच्या लोकांना जमिनी देऊन सुद्धा त्या ठिकाणी त्याची सोय होत नाही त्याचाही आपण विचार करावा अशी विनंती करतो. आणि आपण जर हे केलं तर खऱ्या अर्थानं हे 3 तालुके हे पुणे शहर, इंदापूर, पूर्ण खालचा भाग, सातारा या भागाला पाणी पुरवठा करण्याचं काम करतात. मामा तर मला आमची विनंती आहे तुम्ही थोडे यात लक्ष घालून आमच्या भागाला कसा न्याय मिळेल त्यासाठी प्रयत्न करायचा अशी सदिच्छा व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, आपण थोडक्यात मी माझे विचार मांडतो. पुरवणी मागणीच्या डिमांडवर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, बीड जिल्ह्यामध्ये 20 डिसेंबर 2024ला एक जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र क्रमांक 144 अन्वये जात वैधता प्रमाणपत्र न दिल्याचे कारण दाखवून धारूर तालुक्यातील 71 सरपंच आणि सदस्यांना अपात्र ठरवले. अध्यक्ष महोदय, पण परिस्थिती अशी आहे की काही सरपंचांनी त्यातल्या आणि सदस्यांनी 1 वर्षाच्या आत प्रमाणपत्र सादर केलेले होते. काहींनी प्रमाणपत्र सादर केले परंतु ते संबंधितांनी स्वीकारले नाही. तर काही जणांना जात वैधता पडताळणी समितीने वैधता प्रमाणपत्र 1 वर्षानंतर दिले आणि या प्रकरणामध्ये त्यांनी ते सबमिट केलं.
अध्यक्षांनी माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की ह्या धारूर तालुक्यातल्या सरपंच सदस्यांना अपात्र जे ठरवले, आता पुन्हा निवडणुकामुळे प्रचंड खर्च येईल, तर ज्यांना वैधता प्रमाणपत्र मिळालेले आहे त्यांना पुन्हा तिथं रिस्टोर करावं त्यांचे सदस्यत्व, अशी माझी अध्यक्ष महोदय शासनाला विनंती आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, आपल्या ग्रामपंचायतीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची 45,000च्या वर संख्या आहे आणि इतकं तुटपुंज वेतन त्यांना मिळतं आणि म्हणून शासनाने अभय यावलकर नावा जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली आणि त्या समितीने अहवाल शासनाला दिलेला आहे. त्या समितीने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी लागू करावी असा अभिप्राय दिलेला आहे, परंतु महाराष्ट्र शासन त्याकडे दुर्लक्ष करते. यावलकर समितीच्या शिफारशी लागू करून वेतन श्रेणी लागू करावी, तसेच त्यांचा किमान वेतनाचा 19 महिन्याचा फरक, किमान वेतन पण दिलेलं नाही, तो 19 महिन्याचा फरक देखील अध्यक्ष महोदय तातडीने द्यावा अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायती जर व्यवस्थित चालल्या तरच लोकांची सेवा होईल. जसं महापालिकेला नगरपालिकेला आपण महत्व देतो तसं ग्रामपंचायतीतल्या ह्या कर्मचाऱ्यांची काळजी तेवढीच शासनानं घ्यावी अशी माझी शासनाला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, ऊर्जा विभागात उपसा सिंचन योजनांमध्ये सहकारी पाणी पुरवठा संस्थांना वीज दर सवलत दिली जाते. सदरची मुदत 30 मार्च 2025 रोजी संपत आहे. वीज दर सवलत लागू न झाल्यास वीज वितरण कंपनीच्या दराने बिल आकारणी केली जाते आणि मग अध्यक्ष महोदय ते सदर पाणी पुरवठा संस्थांना ते परवडणार नाही. त्यामुळे वीज दर सवलतीला तात्काळ शासनानं मुदतवाढ द्यावी अशी राज्य सरकारला माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा मी या ठिकाणी मांडतो. अध्यक्ष महोदय, शिक्षक, शिक्षकेतर, नगर परिषद, पंचायत कर्मचारी समन्वय समितीने शासनाकडे काही मागण्या केलेल्या आहेत वित्त विभागाकडे. यातील काही प्रमुख मागण्या ज्यावर शासनाने विचार केला पाहिजे अशी शासनाला माझी विनंती आहे. सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्याबाबत विस्तृत परिपत्रक तात्काळ जारी करण्यात यावे. खुल्लर समितीचा अहवाल प्रसिद्ध करावा. PFRDA कायदा रद्द करावा व फंड मॅनेजरकडे संचित असलेली रक्कम संबंधित राज्य सरकारला परत करण्यात यावी. तसेच EPS 95 नुसार असणाऱ्या सर्व वर्गणीदारांना परिभाषित पेन्शन योजना लागू करण्यात यावी. सार्वजनिक उद्योगाची खाजगीकरण रद्द करावे, सरकारी विभागाचे संकोचीकरण थांबावे वगैरे अशा मागण्या आहेत. किंवा कंत्राटी रोजंदारी कर्मचाऱ्यांना देखील सर्व हॉस्पिटलमध्ये आणि सरकारी निवृत्ती वेतन धारकांना कॅशलेस उपचार मिळावेत यासाठी व्यापक स्वास्थ्य विमा योजना लागू करावी. सर्व संवर्गातील रिक्त पदे भरण्यासंदर्भात कार्यवाहीचा वेग वाढवावा. चतुर्थ श्रेणी कर्मचारी व वाहन चालक भरतीवरील बंदी शासनाने उठवावी. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना नियुक्ती देण्यासंदर्भात 1981च्या शासन निर्णयाची पुनर्स्थापना करावी अशी देखील मागणी मी अध्यक्ष महोदय वित्त विभागाकडे करतो. अध्यक्ष महोदय, देशाच्या अन्य राज्यांमध्ये त्यांच्या औद्योगिक धोरणामध्ये प्रायव्हेट प्लग अँड प्ले इंडस्ट्रियल पार्कचा समावेश केला आहे. त्यामुळे त्या भागात नवीन रोजगार देशातल्या अन्य राज्यात तयार झालेले आहेत. महाराष्ट्रातल्या काही खाजगी कंपन्यांनी खाजगी इंडस्ट्रियल पार्क विकसित केलेले आहेत. उदाहरणार्थ लोढा इंडस्ट्रियल पार्क नवी मुंबई, हिरानंदानी इंडस्ट्रियल पार्क पुणे, चोरडिया इंडस्ट्रियल पार्क शिरवळ, प्राईम इंडस्ट्रियल पार्क कोल्हापूर, संजय घोडावत इंडस्ट्रियल पार्क कोल्हापूर. त्यामुळं त्या ठिकाणी नवी संधी तिथल्या त्या भागातल्या लोकांना मिळायला लागलेली आहे. अध्यक्ष महोदय, 25-26 मध्ये नवीन औद्योगिक धोरणामध्ये मार्च मध्ये जे आपण नवीन होणारं धोरण आहे त्यात या खाजगी इंडस्ट्रियल पार्कलाही प्रोत्साहन द्यावं, जेणेकरून फक्त MIDC करते, MIDC करणार, लँड ॲक्विजिशन हे परस्पर लोक करतायत. ही मुक्त चळवळ ऍक्टिव्हिटी महाराष्ट्रात करण्यासाठी सरकारने व्यवस्था करावी त्यांच्या नव्या धोरणात. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, महात्मा गांधी रोजगार हमी योजना आणि सामाजिक अंकेक्षण पारदर्शकता सोसायटी मुंबई याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यामध्ये जवळपास 3400 साधन व्यक्तींची आणि आमच्या सांगली जिल्ह्यात 100 साधन व्यक्तींची निवड करण्यात आली आहे. परंतु त्यांना वर्षातून 2-3 महिनेच काम करून दिले जाते. त्यांना नियमित काम देण्यात यावे. त्यांचा अपघात झाल्यावर त्यांच्या वारसांना विमा संरक्षण द्यावे ही मागणी या निमित्तानं करतो. आणि शेवटी जाता जाता अध्यक्ष महोदय,
सरकारने आपल्या राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नावाने एक योजना सुशिक्षित बेकार तरुणांच्यासाठी काढली. 8,000 10,000 त्यांना देतो म्हणून सरकारने सांगितलं आणि 10 लाख लोकांना मुलांना मुलींना काम करायची संधी द्यायचं ठरलेलं. पण सरकारने 1,32,000 का काहीतरी आम्ही तुम्हाला करू. तर माझाही विश्वास बसला नाही, असं कोणी आश्वासन देणार नाही. तर त्यांनी मला व्हिडिओज दाखवले की हे बघा, आणि तिघांचे व्हिडिओ आहेत. फडणवीस साहेबांचे आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचे आहेत आणि आपल्या लोढा साहेबांचे पण आहेत की हम आपको कायम कर देंगे, आप चिंता मत करो.